मध्ये आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. काही क्षणातच या सोहळ्याचं पहिलं सत्र आम्ही आता सुरू करत आहोत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आयोजकांच्या वतीनं सहर्ष आम्ही स्वागत करत आहोत. तत्कालीन राज्यमंत्री कैलासवासी एस.एन. देसाई यांच्या स्वप्नातून 1977 साली कुडाळ औद्योगिक वसाहतीची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि बरेचसे चढ उतार या औद्योगिक वसाहतीने 1977 पासून 2025 या संपूर्ण कार्यकाळामध्ये अनुभवलेले आहेत. गेल्या 30 वर्षाहून अधिक कुडाळ MIDC इंडस्ट्रीज असोसिएशन ही संस्था या सर्व औद्योगिक वसाहतीमध्ये कार्यरत आहे आणि या औद्योगिक वसाहतीला जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागणार आहे शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करण्याचं काम हे कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनचे सर्व पदाधिकारी सर्व सदस्य हे गेली अनेक वर्ष प्रामाणिकपणे करत आहेत आणि त्याचंच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आजचा हा सोहळा. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री आदरणीय नामदार उदयजी सामंत यांच्या पुढाकारातून गेल्या काही वर्षामध्ये कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनला भरीव असा आर्थिक निधी उपलब्ध होत वेगवेगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं त्यांचा एक मोठा हातभार लाभलेला आहे आणि त्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्याच्या हेतूने आजचा हा सत्कार सोहळा कुडाळ MIDC असोसिएशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. या सत्कार सोहळ्याच्या पहिल्या सत्रामध्ये भारताचे प्रख्यात उद्योजक तथा भारत विकास ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय हनुमंतराव रामदास गायकवाड यांचं सभागृहामध्ये आगमन होते. त्यांच्यासोबत महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र मानगावे, त्याचबरोबर चेअरमन ट्रस्ट बोर्ड महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स इंडस्ट्री अँड ॲग्रिकल्चर आदरणीय आशिषजी पेडणेकर हे सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. या सोहळ्याला उपस्थित पत्रकार बंधूंना विनंती आहे, आपल्यासाठी व्यासपीठासमोरील डाव्या बाजूला आसन व्यवस्था करण्यात आली, त्या ठिकाणी आपण आसनस्थ व्हा. आदरणीय रवीजी गावडे साहेब आपल्याला विनंती आहे आपण पुढे येऊन बसायचं आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत जे पत्रकार बंधू आहेत आदरणीय ओरोसकर आणि आपल्याला विनंती आहे आपणही पुढे येऊन बसायचं आहे. या संपूर्ण सोहळ्याचं थेट प्रक्षेपण कोकणसात लाईव्ह या मीडियामार्फत केलं जात आहे. त्याचबरोबर विविध प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व पत्रकार बंधू कुडाळ तालुका हे सर्व या ठिकाणी या सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहिलेल्या सर्वांचं कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनच्या वतीनं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. हॅलो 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 हॅलो
हॅलो आदरणीय श्रीयुत हनुमंतराव गायकवाड यांचं आगमन सभागृहात होत आहे. त्यांना विधिवत औक्षण या ठिकाणी केले जात आहे. त्यांच्यासोबत दैनिक तरुण भारतचे सिंधुदुर्ग आवृत्ती प्रमुख शेखरजी सामंत हेही उपस्थित आहेत. कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय मनोहरजी वडावडेकर हे आदरणीय हनुमंतराव गायकवाड प्रख्यात भारतीय उद्योजक तथा भारत विकास ग्रुप अध्यक्ष यांना सन्मानपूर्वक सभागृहात घेऊन येत. जोरदार टाळ्या वाजून आपण आदरणीय हनुमंतराव गायकवाड असं एक व्यक्तिमत्व, उत्तुंग व्यक्तिमत्व भारतीय उद्योजक क्षेत्रामध्ये आपल्याला लाभलेलं आहे आणि आज खास सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांशी खास हितगुज करण्याच्या दृष्टीनं उपस्थित राहिलेले आहेत. सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण सर्वांनी कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय मनोहरजी वडावडेकर आपल्याला विनंती आहे या कार्यक्रमाचे पहिल्या सत्राचे आपले प्रमुख वक्ते आदरणीय हनुमंतराव गायकवाड यांना सन्मानपूर्वक आपण व्यासपीठावरती घेऊन यावं. आदरणीय हनुमंतराव गायकवाड साहेब यांचं व्यासपीठावरती आगमन होतंय. त्याचबरोबर या पहिल्या सत्राचे प्रमुख अतिथी माननीय श्रीयुत रवींद्र माणगावे अध्यक्ष महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चर. मी नकुल पारसेकर आपल्याला विनंती आहे आदरणीय रवींद्र माणगावे यांना सन्मानपूर्वक व्यासपीठावरती आपण स्थानापन्न करावं. त्याचबरोबर या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आदरणीय माननीय श्रीयुत आशिष पेडणेकर चेअरमन ट्रस्ट बोर्ड महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चर. ॲडव्होकेट नकुल पारसेकर आपल्याला विनंती आहे आदरणीय आशिषजी पेडणेकर यांनाही आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावरती पहिल्या सत्राची सुरुवात सुंदर अशा साने गुरुजींची खरा तो एकच धर्म या प्रार्थनेने आता सुरुवात होत आहे. बॅरिस्टर नाथपै शिक्षण संस्थेचे विद्यार्थी, बॅरिस्टर नाथपै शिक्षण संस्थेचे संस्थापक आदरणीय उमेशजी गाळवणकर आपल्यालाही विनंती आहे आपणही व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं. सुंदर अशा साने गुरुजींच्या प्रार्थनेने या पहिल्या सत्राची सुरुवात होते.
सुंदर अशा साने गुरुजींच्या प्रार्थनेने या पहिल्या सोहळ्यातील सत्राचं सुरुवात झालेलं आहे. बॅश नाथपै शिक्षण संस्थेचे सर्व विद्यार्थी आणि त्यांचं संपूर्ण संगीत साथ यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. सुंदर अशा या चिमुकल्यांनी ही प्रार्थना सादर केलेली आहे. मित्रांनो, या सोहळ्याच्या निमित्तानं खास एक उत्तुंग व्यक्तिमत्व औद्योगिक क्षेत्रातील या व्यासपीठावरती उपस्थित आहे. आदरणीय श्रीयुत हनुमंतराव गायकवाड, औद्योगिक प्रगती आणि मानवी मूल्यांना प्रेरणा देणारं दूरदर्शी नेते. कुडाळ MIDC औद्योगिक मेळाव्याच्या निमित्तानं भारत विकास समूह म्हणजेच BVG इंडिया लिमिटेड चे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आणि देशातील सर्वाधिक आदरणीय औद्योगिक दूरदर्शी व सामाजिक उद्योजकांपैकी एक असलेले श्रीयुत हनुमंतराव गायकवाड यांचं स्वागत करताना आम्हाला अत्यंत अभिमान आणि सन्मान वाटतो. महाराष्ट्र राज्यातील सातारा येथील साध्या कुटुंबात जन्मलेल्या श्रीयुत गायकवाड यांचा प्रवास एका छोट्या गावातील युवकापासून भारतातील सर्वात मोठ्या एकत्रित सेवा समूहाचे संस्थापक होण्यापर्यंतचा प्रेरणादायी आहे. त्यांचे जीवन समर्पण, नवोन्मेष आणि करुणा या मूल्यांचे जिवंत प्रतीक आहे, जी आजही BVG इंडियाच्या यशोगाथेला दिशा देते. ग्रामीण भागातील युवकांना रोजगार मिळावा या स्वप्नातून श्रीयुत गायकवाड यांनी 1993 साली फक्त 5 कर्मचाऱ्यांसह भारत विकास समूहाची स्थापना केली. आज या समूहात देशभरातील 75,000हून अधिक कर्मचारी कार्यरत असून राष्ट्रपती भवन, संसद भवन, प्रमुख विमानतळं, औद्योगिक संस्था आणि स्मार्ट सिटी पर्यंत सेवा पुरविल्या जातात. त्यांचा ठाम विश्वास आहे, प्रत्येक काम कितीही लहान असो हे राष्ट्रसेवेचे एक रूप आहे. या विचाराने श्रमाला नवी प्रतिष्ठा दिली आणि हजारो उद्योजकांना प्रेरणा दिली. वक्ते आणि प्रेरक म्हणून ते आज संपूर्ण देशभरामध्ये विविध उद्योजकांना आणि कामगार वर्गाला प्रेरणादायी ठरत आहेत. स्वतः परिवर्तन घडवा म्हणजेच भारत परिवर्तनाच्या मार्गावर जाईल. ते नैतिक उद्योजकता, शिस्तबद्ध कार्यसंस्कृती आणि भारतीय मूल्यांवर आधारित नवकल्पनांवर भर देतात, असे प्रख्यात उद्योजक आदरणीय हनुमंतराव रामदास गायकवाड यांचं स्वागत MIDC इंडस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय मोहन होडावडेकर यांच्या शुभ हस्ते होते. जोरदार टाळ्या वाजून आपण अशा उत्तुंग व्यक्तिमत्वाचं आज आपण स्वागत करूया. आदरणीय हनुमंतराव गायकवाड साहेब, आपलं कुडाळ नगरीमध्ये कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनच्या वतीनं सहर्ष स्वागत. त्याचबरोबर व्यासपीठावरती आणखीन एक प्रमुख अतिथी आपल्या भेटीला या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय रवींद्र मानगावे, अध्यक्ष महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स, इंडस्ट्री अँड ॲग्रिकल्चर. आदरणीय रवींद्र मानगावे हे दूरदृष्टी असलेले उद्योगपती आणि समाजसुधारक आहेत. ग्रामीण शेतकरी कुटुंबातून ते उदयास आलेले आपल्या कुटुंबातील पहिले उद्योजक आहेत. सांगली जिल्ह्यातील सावळवाडी गावचे रहिवासी. महाराष्ट्र चेंबर तसेच SRM फाउंडेशन, कर्मवीर आरोग्य अभियान यांच्या माध्यमातून ते जागतिक व्यापार, उद्योग, बांधकाम व विकास, सूक्ष्म मध्यम उद्योग, प्रगती तसेच सामाजिक विकास यासाठी कार्य करतात. SRM इलाइट एंटरप्राइजेस डिझिग्नेटेड पार्टनर, इम्पोर्ट, एक्सपोर्ट अँड ट्रेडिंग बिझनेस. युरोमॅक्स इंडस्ट्रीज डेसिग्नेटेड पार्टनर, मॅन्युफॅक्चरिंग ॲल्युमिनियम, विंडो, लॉक अँड बेअरिंग्ज. महारुद्रा बिल्डर्स प्रायव्हेट लिमिटेड, डायरेक्टर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, असं त्यांचं व्यावसायिक क्षेत्रातील उत्तुंग भरारी आहे. त्याचबरोबर व्यापार आणि उद्योग क्षेत्रामध्ये महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स, इंडस्ट्री अँड ॲग्रिकल्चरचे सध्या अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय संबंध परिषदेचे सुद्धा ते अध्यक्ष आहेत. आणि दक्षिण भारत जैन सभा सांगली, SRM फाउंडेशन सांगली आणि कर्मवीर आरोग्य अभियान, सामाजिक कार्य आणि त्यांची बांधिलकी ही सुद्धा त्यांनी गेली अनेक वर्ष जोपासलेली आहेत. आतापर्यंत त्यांना मिळालेले पुरस्कार सुद्धा वाखाणण्याजोगे आहेत. कर्मवीर उद्योग भूषण पुरस्कार व्यापार आणि उद्योग क्षेत्रातील संघटनात्मक योगदानासाठी त्यांना देण्यात आलेला आहे. समाजभूषण पुरस्कार सामाजिक क्षेत्रातील योगदानासाठी त्यांना मिळालेला आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट योगदानाबद्दल महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स, इंडस्ट्री अँड ॲग्रिकल्चरसाठी सन 2015-16 मध्ये सुद्धा त्यांचा विशेष गौरव करण्यात आले. असं हे उत्तुंग व्यक्तिमत्व आदरणीय रवींद्र मानगावे यांचं स्वागत कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय मोहन होडावडेकर यांच्या शुभ हस्ते होते. जोरदार टाळ्या वाजून आपण या सोहळ्याच्या निमित्तानं आदरणीय रवींद्र मानगावे यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत.
त्याचबरोबर आणखीन एक प्रमुख अतिथी आपल्यासोबत व्यासपीठावरती उपस्थित आहेत. आदरणीय श्रीयुत आशिषजी पेडणेकर, चेअरमन ट्रस्ट बोर्ड महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स इंडस्ट्री अँड ॲग्रिकल्चर. हे सिंधुदुर्गचे सुपुत्र आहेत. हे सांगताना आम्हाला खूप अभिमान वाटतो. मालवण तालुक्यातील तोंडोळी गावचे हे सुपुत्र आणि सध्या ते कोकण रेल्वे कन्सल्टेटिव्ह कमिटीवरती सदस्य आहेत. माजी विश्वस्त जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट म्हणजेच JNPTचे ते माजी विश्वस्त आहेत. चेअरमन US इंडिया ट्रेड काउन्सिल, सिंधुदुर्गचे सुपुत्र असून कस्टम ब्रोकर लॉजिस्टिक क्षेत्रामध्ये त्यांनी विशेष भरीव असं उत्तुंग भरारी घेतलेली आहे. मॅनेजिंग डायरेक्टर GVB फॉरवर्ड्स प्रायव्हेट लिमिटेडचे सुद्धा ते कार्यरत आहेत. असं एक उत्तुंग व्यक्तिमत्व सिंधुदुर्गचे सुपुत्र आदरणीय आशिषजी पेडणेकर यांचं या सोहळ्याच्या निमित्तानं कुडाळ MIDC असोसिएशन इंडस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय मोहनजी होडावडेकर यांच्या शुभ हस्ते आशिषजी पेडणेकर यांचं स्वागत होते. जोरदार टाळ्या वाजून आपण आदरणीय आशिषजी पेडणेकर यांचंही स्वागत या ठिकाणी करत आहोत. सर्व मान्यवरांना या ठिकाणी विनंती आहे की प्रमुख प्रवेशद्वाराच्या पाशी ज्यांचे 4 व्हीलर्स आहेत, मंत्री महोदयांचा आता ताफा काही वेळातच या ठिकाणी येणार आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की प्रमुख प्रवेशद्वारापाशी जे 4 व्हीलर्स पार्किंग करण्यात आलेले आहेत ते कृपया बाजूला जरा पार्क करून घ्यावेत. थोडंसं सहकार्य आपल्या सर्वांकडून आम्हाला अपेक्षित आहे. या पहिल्या सत्राचं औपचारिक उद्घाटन या ठिकाणी वृक्षकुंडी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पर्यावरणाचा एक शुभ संदेश देण्याच्या उद्देशाने कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनच्या वतीने एक अनोखं उद्घाटन या पहिल्या सत्राचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. भारत विकास ग्रुपचे अध्यक्ष प्रख्यात भारतीय उद्योजक आदरणीय हनुमंतराव गायकवाड, आपल्याला विनंती आहे आपल्या शुभ हस्ते त्या वृक्षाला पाणी घालून या ठिकाणी उद्घाटन होते. त्याचबरोबर आदरणीय रवींद्र मानगावे हेही या उद्घाटन सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. त्याचबरोबर आदरणीय आशिषजी पेडणेकर, आपल्यालाही विनंती आहे आदरणीय उमेशजी गाळवणकर, बॅस्टन नाथपै शिक्षण संस्थेचे संस्थापक यांचंही या ठिकाणी कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनचे कार्यवाह सचिव आदरणीय ॲडव्होकेट नकुल पारसेकर, त्याचबरोबर अध्यक्ष आदरणीय मोहन होडावडेकर, आपल्यालाही विनंती आहे आपणही या धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती आहे सर्वांनी आपण आसनस्थ व्हावं. मित्र हो, या सोहळ्याच्या निमित्तानं मगाशी ज्यांची मी ओळख करून दिली, अतिशय उत्तुंग असं व्यक्तिमत्व, भारत विकास ग्रुपचे अध्यक्ष आणि भारत देशातीलच नव्हे तर जगभरातील ज्या ज्या ठिकाणी भारतीय उद्योजक आहेत त्या सर्वांसाठी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरत असलेले प्रख्यात मार्गदर्शक आदरणीय श्रीयुत हनुमंतराव रामदास गायकवाड यांचे एक अनमोल विचार या पहिल्या सत्रामध्ये आपण सर्वजण ऐकणार आहोत. या सोहळ्याला उपस्थित सर्व पत्रकार बंधू, त्याचबरोबर विविध क्षेत्रातील प्रमुख मान्यवर यांचं सुद्धा या सोहळ्याच्या निमित्तानं कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनच्या वतीनं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. सारस्वत बँकेचे संचालक सन्माननीय सुनीलजी सौदागर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सिंधुदुर्गातील प्रख्यात ॲडव्होकेट तथा लायन्स क्लबचे चार्टर्ड मेंबर आदरणीय ॲडव्होकेट अजितजी बनगे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. दैनिक तरुण भारतचे सिंधुदुर्ग आवृत्ती प्रमुख आदरणीय शेखरजी सामंत या ठिकाणी उपस्थित आहेत. रोटरी क्लब ऑफ कुडाळचे अध्यक्ष राजीव पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रसिद्ध उद्योजक आदरणीय मयेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
संत राऊळ महाराज महाविद्यालयाचे प्राचार्य हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित, या सर्व महनीय व्यक्तींचं सुद्धा आम्ही कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत। यानंतर मी विनंती करतो, ज्यांचे अनमोल विचार ऐकण्याचं आपल्याला भाग्य या सोहळ्याच्या निमित्ताने लाभत आहे, ते प्रख्यात भारतीय उद्योजक तथा भारत विकास ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय हनुमंतराव रामदास गायकवाड साहेब यांना मी विनंती करतो की आपले अनमोल असं मौखिक विचार या संपूर्ण सभागृहात उपस्थित सर्व उद्योजक, कामगार वर्ग, पत्रकार बंधू आणि मान्यवर यांना आपण द्यावेत। जोरदार टाळ्या वाजून आपण गायकवाड साहेबांचं स्वागत करूया। कुडाळ MIDC इंडस्ट्रीज असोसिएशनच्या या कार्यक्रमाला माझे मित्र संजीव करपेंनी खूप फॉलोअप घेतला आणि मला यायची संधी मिळाली। या कार्यक्रमाचे MIDCच्या असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय मोहन वटवडेकर साहेब, सेक्रेटरी आदरणीय ॲडव्होकेट नकुल पारसेकर साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून जे मुंबईवरनं आले ते आदरणीय रवींद्र मांडगावे साहेब, आदरणीय आशिष पेडणेकर साहेब, या नाथपै बॅरिस्टर नाथपै शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, ज्यांची नुकतीच ओळख झाली पण ज्यांनी शून्यातनं खूप मोठं काम उभं केलं असे उमेश गाळवणकर साहेब आणि सर्व उपस्थित मान्यवर, पत्रकार बंधू भगिनींनो, माझा बीवीचा सहकारी अश्विनी आलेला आहे, सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो। इथं आल्यानंतर मगाशी मला सांगत होते तरुण भारतचे आमचे पत्रकार मित्र की इथं काय करायला पाहिजे, कोकणामध्ये उद्योग कसा वाढवता येईल, कसं काम वाढवता येईल। म्हटलं हे कुणीतरी एकाने टॉर्च बेअरर व्हायला पाहिजे, मशाल घेऊन पुढे जायला पाहिजे आणि मग बाकीच्यांना गाईड करायला पाहिजे। मी छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वामी विवेकानंद आदर्श मानतो शाळेत असल्यापासून। आयुष्यातली 20 वर्ष 10 बाय 10च्या खोलीत गेली। 6वीत जाईपर्यंत घरात लाईट नसायची। लाईट असलेला माणूस श्रीमंत वाटायचा, ज्याच्या घरात बटन दाबले की लाईट लागते तो माणूस श्रीमंत आहे। आईला मी म्हणायचो आई असं का, आई म्हणायची की दिवस जातील, तू अभ्यास चांगला कर। अभ्यासात लक्ष द्यायला लागलो। 4थीला स्कॉलरशिप मिळाली, वडील पुण्यात घेऊन गेले। पुण्यात फुगेवाडी नावाची जागा आहे, 9 फूट बाय 11 फूटच्या खोलीत राहायला लागलो। पुण्यात रमणबागेत शाळेत घातलं, जायला 1 रुपया लागायचा। माझी आई शिवणकाम करायची त्यावेळेला, कुणाचं 4 रुपये बिल व्हायचं, कुणाचं 6 रुपये बिल व्हायचं। आई म्हणायची की हनुमंतला शाळेत जायला आज 1 रुपया नाहीये, 50 पैसे तिकीट होतं आणि पैसे मागायचे। मला खूप वाईट वाटायचं, असं का होतं। वडिलांची मुंबईला बदली झाली, मुंबईत राहायची सोय नसल्यामुळे रोज ते पहाटे 4ला उठायचे आणि सिंहगड एक्सप्रेसने मुंबईला जायचे, रात्री 11ला यायचे आणि त्याच्यामुळे तब्येतीवरती अनिष्ट परिणाम व्हायला लागला आणि आजारी पडायला लागले। आजारी पडले की पैसे नसायचे, ससून हॉस्पिटल, बुधराणी हॉस्पिटल अशा वेगळ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं की पैसे नसल्यामुळे कधी आई सांगायची कानातलं द्यायची मला, 200 रुपये सोनाराकडे देऊन गहाण टाकून पैसे घेऊन ये, कधी मंगळसूत्र द्यायची 500 रुपये घेऊन ये। खूप वाईट वाटायचं। वडिलांनी एक केलं की खूप चांगले संस्कार केले, कुठेही व्याख्यान असलं एखादं चांगलं तर घेऊन जायचे। एकदा प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचं व्याख्यान होतं स्वामी विवेकानंदांच्या वरती, टिळक स्मारक मंदिरला, तिथे घेऊन गेले 8वीत असताना। ते व्याख्यान ऐकलं आणि विवेकानंदांना आदर्श मानून आयुष्यात किती वेगळं करायचं असं ठरवलं। 10वीला 88% मार्क मिळाले। तोपर्यंत माझ्या आईला शिक्षिकेची नोकरी लागली होती। आईने तिच्या मुख्याध्यापकांना विचारलं काय करू, तर म्हणले तुम्ही फायनान्शियली वीक आहात, तुम्ही हनुमंतला डिप्लोमाला ॲडमिशन घ्या। म्हणून मग गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकला पुण्यात डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं। सायकलवरनं जायला चालू केलं। 74, 72, 74, 80% मार्क मिळाले। दुर्दैवानं दुसऱ्या वर्षी
वडिलांचं निधन झालं. त्यांची इच्छा होती मी IAS ऑफिसर व्हावं. आईला म्हटलं मला IAS व्हायचं असेल तर मला इंजिनिअरिंग पूर्ण करायला लागेल, त्याशिवाय होता येणार नाही. पुण्याबाहेर जाऊ नको म्हटली, कारण आजी आजोबा, वडील एकटेच होते आजी आजोबांना, पुण्यातच ऍडमिशन घेतलं. घरापासून 21 किलोमीटर लांब कॉलेजमध्ये, आणि रोज 42 किलोमीटर सायकलवरनं जायला चालू केलं. मग डिप्लोमाचे क्लासेस घ्यायला चालू केलं. जॅम सॉसच्या बाटल्या विकायची एक एजन्सी घेतली, ते चालू केलं. पेंटिंगची कामं घ्यायला लागलो, घराचं पेंट करायचं. वडील गेल्यानंतर एक वर्षभराने एक घरात आईला चिठ्ठी सापडली, वडिलांनी कपडे शिवायला टाकले होते, आणि आई म्हटली वडील नाहीत पण कपडे घेऊन ये. 250 रुपये टेलरची शिलाई देऊन कपडे घेऊन घरी आलो. त्या रात्री खूप विचार केला की एक दिवशी माझे पण नवीन कपडे असेच नवीन राहतील, तर आपण आयुष्यात किती वेगळं काम करू. सेकंड इयर इंजिनिअरिंगला होतो. संस्थेचं नाव काय ठेवायचं याच्यावरची चर्चा केली मित्रांशी. कुणी सांगितलं वडिलांचं नाव ठेव, कोण म्हटलं सातारा नाव ठेव. म्हणजे नाही, विवेकानंद आपल्या आदर्शात संस्थेचं नाव ठेवायचं भारत विकास. म्हणून 1991 साली मी संस्था काढली, तिचं नाव ठेवलं भारत विकास प्रतिष्ठान. लोगो काढला भारता नकाशा, मागं सूर्य, मध्ये एक पणती. सायकल सीट कवर बदलायला पैसे नव्हते, पण विचार होता की भारताच्या विकासासाठी काहीतरी करायचं. संघर्ष होता, फर्स्ट क्लास मेंटेन केला, आणि 94 साली टाटा मोटर्समध्ये नोकरीला लागलो, आणि कंपनी माझी म्हणून काम करायला लागलो. मला 6,500 रुपये पगार असताना कंपनीचे मी 2-1 कोटी रुपये वाचवले कॉस्ट रिडक्शनमध्ये. आमच्या KC गिरोत्रा नावाचे DGM होते, त्यांनी वायनाथ साहेबांना, व्हाईस प्रेसिडेंटना छोटी चिठ्ठी पाठवली की हा तरुण मुलगा आहे, त्यांनी कंपनीचे 2 कोटी रुपये वाचवलेत, त्याला तुम्ही शाबासकी द्या. मला नाथसाहेबांनी, बुधवार होता टेल्कोला, त्यावेळेला गुरुवारी सुट्टी असायची, बुधवारी जानेवारी महिन्याच्या 97 साली 3रा बुधवार होता, मला बोलवलं आणि विचारलं की बेटा तुम बहुत अच्छा काम कर रहे हो, तुम्हें रिवॉर्ड क्या चाहिए, डबल प्रमोशन पाहिजे, डबल इन्क्रीमेंट पाहिजे का दोन्ही देऊ. म्हणजे साहेब मला काही नको. माझे बालपणीचे मित्र सातारचे जे माझ्यावर खेळायचे, त्यांना वाटतं की मी इंजिनियर झालोय, मोठा साहेब झालोय. ते म्हणतात आणि आपल्या कोणाला तरी नोकरी लाव. माझे मित्र म्हणलं नोकरी मागायला येतात आणि त्यांना कंपनीत काहीतरी कामाची संधी द्या. म्हटलं काय काम करतील. म्हणजे साहेब 7वी पास आहेत, 10वी नापास आहेत, एक BCom आहे. म्हटलं हेल्परचं काम करतील, वजन इकडून तिकडे ठेवायचं. साहेब म्हणले ते काम देता येणार नाही, पण कॅन दे डू क्लिनिंग. म्हणलं संत गाडगे महाराज आमच्या घरी यायचे, आजी आजोबा पणजोबा असताना आमच्या गावी रहमतपूरला त्यांनी एक आश्रमशाळा काढली होती गाडगे महाराजांनी, तिथे यायचे. तर म्हटलं स्वच्छतेचं काम करतील, संस्था आहे का. म्हटलं साहेब कॉलेजमध्ये असताना मी ट्रस्ट अँड सोसायटी फॉर्म केलेली आहे. असं 22 मे 97ला आम्ही स्वच्छतेचं काम 8 लोकांनी चालू केलं, त्यातली 6 मुलं आमच्या गावची होती. कुठल्याही कामामध्ये गुणवत्ता खूप महत्वाची असते. इथं संजीवनी बांबूमध्ये खूप मोठं काम केलंय, गुणवत्ता, क्वालिटी. आणि मी कायम सांगतो की कुठलंही काम करा, कुठलाही व्यवसाय करा, बरं असून चालत नाही, चांगलं असून चालत नाही, उत्तम असूनही चालत नाही, सर्वोत्तम व्हायचा ध्यास घ्यायला लागतो आणि त्यासाठी मारायला लागतं, खूप कष्ट करायला लागतात. आम्ही स्वच्छतेच्या कामामध्ये क्वालिटीचं काम करायचा प्रयत्न केला. यंत्रांच्या सहाय्यानं स्वच्छता चालू केली. जिथं 100 माणसं लागत होती तिथं 70 माणसात काम कसं होईल, क्वालिटी कशी चांगली होईल याच्यावरती लक्ष द्यायला लागलो. आणि 3 वर्षात 8 लोकांची 200 लोक झाली. 99 साली नोव्हेंबरमध्ये लग्न झालं. वैशालीचे वडील टेल्कोत कामगार होते. वैशाली MCom, MMS, ICW बरंच शिकलेली आहे. तर तिला लग्न झाल्यानंतर 1 महिन्याने तिला सांगितलं की मला नोकरी सोडायची आणि व्यवसाय करायचा आहे. तर महिनाभर भांडली की तुम्ही टेल्कोत इंजिनियर म्हणून मी लग्न केलं, आता काय करणार व्यवसाय. म्हटलं हाऊसकीपिंग. म्हणजे काय असतं. तर म्हटलं तू घर स्वच्छ करते, मी कंपनी स्वच्छ करतो. महिन्याभराने परमिशन दिली. मग आईला विचारलं. आई म्हटली हनुमंत आत्ताच लग्न झालंय, आमच्या घरामध्ये 7 पिढ्यामध्ये एकच मुलगा आहे, वडील एकटे आहेत, आजोबा एकटे आहेत, पणजोबा एकटे आहेत, त्यामुळे भाऊकी नावाचा प्रकार तो नाही आम्हाला. आणि गावची आमची वडिलोपार्जित 2च एकर जमीन होती. आई म्हटली आपल्याला जमीन नाही, भावकी नाही, कसं करशील, धंदा तुझा चालला नाही तर काय करशील. तर मी 7 एकर जमीन विकत घेतली. आमच्या कृष्णा नदी आहे आमच्या गावात, नदीला लागून एक 7 एकर जमीन विकत घेतली 10 लाख रुपयाला. आईला घेऊन गेलो
दाखवलं, म्हणले आता तू नोकरी सोड, मला काय काळजी नाही, तू काय नाही झालं तर शेती तरी करशील. मग नोव्हेंबर 2000ला राजीनामा दिला आणि 2001 सालापासून छत्रपतींचा आदर्श घेऊन म्हटलं पुण्याबाहेर जाऊन काम करू, म्हणून बेंगलोरला शाखा काढली, तिथे 4-5 कामं मिळाली. मग चेन्नईला शाखा काढली, कामाने काम वाढत गेलं. मग हैदराबादला शाखा काढली, पण अपमान खूप व्हायचा. सिक्युरिटी गार्ड कधी कधी गेटच्या आतच सोडत नसे, बाहेरच्या बाहेर झाकलून द्यायचं. मी विचार करायचो की दिल्लीला पार्लमेंट आहे, कधी दिल्ली बघितली नव्हती, कधी गेलो नव्हतो. विवेकानंदांचं एक पुस्तक आहे, ते तुमच्या लायब्ररीमध्ये असावं, प्रत्येकाने वाचावं. 7 रुपये किंमत आहे, पूर्वी 5 रुपये होती. मन आणि त्याची शक्ती. तुम्ही तुमच्या मनात ज्या गोष्टी ठरवता, ज्या प्रामाणिकपणे ठरवता, त्या 100% घडतात. असे माझ्या आयुष्यात हजारो अनुभव आहेत, 1-2 नाही, हजारो. मी विचार करायचो की दिल्लीला पार्लमेंट आहे, अशा कुठल्या संस्थेत जर काम मिळालं तर लोक रिस्पेक्ट करतील. आणि सांगायला आनंद आहे की 1 मार्च 2003ला बीव्हीजीला पार्लमेंटचं मेंटेनन्सचं काम मिळालं, जे आजतागायत चालू आहे. गेले 23 वर्ष पूर्ण होतील ह्या मार्चमध्ये. गेले 22 वर्ष पार्लमेंटचं सगळं काम, नवीन पार्लमेंटचं देखील बीव्हीचं आहे. काम चकाचक केलं. त्यानंतर 6 महिन्याच्या आत आदरणीय पंतप्रधानांच्या घरचं काम मिळालं. वाजपेयी साहेब प्राईम मिनिस्टर होते, ते देखील त्या दिवसापासून आजतागायत चाललंय. त्यानंतर आदरणीय पंतप्रधानांच्या ऑफिसचं काम मिळालं, ते देखील आजतागायत चालू आहे. 2004 साली राष्ट्रपती भवनचं काम मिळालं, ते चालू आहे. मग सुप्रीम कोर्टचं मिळालं, मग टाटा मोटर्सचे सगळे प्लांट्स मिळाले, वोक्सवॅगन, फियाट, हुंडाई, महिंद्रा, ITC, हिंदुस्थान युनिलिव्हर. आज सांगायला अभिमान वाटतो की हे सगळं टीममुळे झालं. टीम खूप ग्रेट आहे की 8 लोकांनी सुरू केलेला प्रवास, लेटेस्ट फिगर आमची 1,02,000 आहे. 1,02,000 लोकांच्यावरती पोहोचला. संपूर्ण भारताच्या बाहेर देखील आता काम चालू केलंय. वेगवेगळ्या 21 एअरपोर्टचं काम बीव्हीजीकडे आहे. मुंबई, चेन्नई, बँगलोर, अहमदाबाद, लखनौ अशा वेगवेगळ्या 20 एअरपोर्टचं काम बीव्हीजीकडे आहे. राज्य शासनाच्या वतीनं महाराष्ट्र आणि जम्मू काश्मीरमध्ये आम्ही अँब्युलन्सची सेवा देतो. 108 नंबरची इथं देखील आहे. आणि त्या सेवेने आतापर्यंत 1,40,00,000 लोकांना मदत झाली आहे. जवळपास 14 लाख लोकांचा जीव वाचलाय आणि जवळपास 41,000 बाळंतपणं अँब्युलन्समध्ये झाली आहेत. ही सगळ्या जगात त्या सेवेचं नाव झालंय आणि सरकारच्या वतीनं आम्ही हे काम करायचा प्रयत्न करतो. मध्य प्रदेशमध्ये पोलिसांच्या 1,000 गाड्या बीव्हीच्या मालकीच्या आहेत. वेगवेगळ्या मंदिरांचं काम बीव्हीजीकडे. शिर्डी साईबाबा मंदिर गेले 25 वर्ष बीव्हीजी मेंटेन करते. सिद्धिविनायक, सोमनाथ, द्वारका, अयोध्येचं राम मंदिर देखील बीव्हीजीकडेच आहे. बांके बिहारी मंदिर वृंदावनचं, वैष्णोदेवी मंदिर कटऱ्याचं, अशी सगळी मंदिरांचं काम मेजर बीव्हीजीकडे आहे. 2012 साली वैशालीने पुण्यात घर बांधलं, 6,000 फुटाचं, 6 बेडरूमचं. तेव्हा देवाला परत प्रार्थना केली की देवा खूप दिलंस, आता नेमकं काय करायचं. म्हणून मग शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेतले आणि शेतीमध्ये काम चालू केलं आणि वेगवेगळे सायंटिस्ट भेटले. आणि मला सांगायला आनंद आहे की बीव्हीजीने आता अशी उत्पादन तयार केली की कुठलंही पीक कुठेही द्या, एका सीझनमध्ये 30% ते 200% वाढ आम्ही करून देतो शेतीमध्ये. भाकड गाई म्हशींचा खूप मोठा प्रश्न आहे देशामध्ये आणि 20% जनावरं भाकड आहेत. आम्ही सांगतो की अशी 10 जनावरं द्या जिथं रोजचा 200-250 खर्च होतो एखाद्या गाई म्हशीचा, महिन्याचा 7-8 हजार, वर्षाचा 1 लाख, 2 वर्षात 2 लाख. असे सगळे प्रयत्न करून थकलेली जनावरं तुम्ही आम्हाला द्या आणि 2 ते 2.5 रुपये खर्चात आम्ही 60% जनावरं कन्वर्ट करून देतो, भाकडची इन्फर्टिलिटी फर्टाईल करून देतो. त्यासाठी मी महाराष्ट्रात जवळपास 300-350 कार्यक्रम केले गावगाव. इकडे पण एक झाला होता मागं सावंतवाडीला. तेव्हा लक्षात आलं की शेतकऱ्याचे आरोग्याचे प्रश्न खूप भयानक आहेत. अफोर्डेबल काम, औषध का नाहीये, म्हणून गेले 9 वर्ष आम्ही आयुर्वेदामध्ये रिसर्च करतोय. आणि सांगायला आनंद आहे की बीव्हीजीच्या 130 लोकांची टीम आहे. 30 ट्रॅडिशनल नॉलेज होल्डर्स बीव्हीजी बरोबर काम करतात, जे पिढ्यानपिढ्या लोकांना बरं करत आलेत. आणि असे कॅन्सरचं बीव्हीजीकडे खूप आता अतिशय गुणकारी औषध तयार झालंय, ज्याचे टेस्टिंग आम्ही अमेरिकेत केलं येल युनिव्हर्सिटीमध्ये. आणि तिथं लक्षात आलं की 24 तासामध्ये कॅन्सर सेलची डेथ होते.
आणि चांगले सेल वाढतात. हे 100% हर्बल औषध आहे कॅन्सरसाठी. तुमच्यापैकी कुणाच्या नातेवाईकांना मित्रपरिवाराला कॅन्सर असेल तर बीव्हीजी लाईफ नावाची आमची वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्ही जाऊन बघितलं तर, आणि महिन्याला एक 10,000 रुपयाचं औषध आहे. 5-6 महिन्यात माणसं बरी होतात. संजय दत्त जो फिल्म स्टार आहे त्याला स्वतःला 4 स्टेजचा लंग कॅन्सर होता आणि 10 पावलं चालता येत नव्हती. त्यांना आदरणीय गडकरी साहेबांनी सांगितलं की बीव्हीजीची औषधं वापरून बघा, आणि सांगायला आनंद आहे की गेले 4.5 वर्ष ज्या माणसाला 10-15 पावलं चालता येत नव्हती तो संजय दत्त साहेब आता रोज 12-14 तास शूटिंग करतात. आदरणीय गडकरी साहेबांना जिने चढताना दम लागायचा. आम्ही हार्टचं औषध बनवलंय जे सगळी बॉडीची पाईपलाईन क्लीन करतं, हार्टचे ब्लॉकेज काढतं. साहेब 6-7 पायऱ्या चढ, नॉर्मली मी नावं घेत नाही कुणाची, पण साहेबांनी भाषणात सांगितलंय, इंटरव्ह्यूत सांगितलंय म्हणून नाव घेतो की 6-7 पायऱ्या चढले की दम लागायचा. तर साहेब 70-80 पायऱ्या अगदी आरामात चढतात. 70-80 ज्या माणसाला सलग चालताना 50 पावलं चालली की दम लागतो तो माणूस 2 महिन्यांनी साधारण 2 किलोमीटर आरामात चालतो. ही सगळी भारतीय तत्वज्ञान आहे, म्हणजे आयुर्वेदाची देण आहे. फक्त त्याला सायंटिफिकली मी पुढे घेऊन चाललोय. इव्हिडन्स बेस्ड स्टडीज लागतात, त्याच्यावरती काम करतोय. फॅटी लिव्हरसाठी खूप मोठा प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी औषध केले तयार. लिव्हर सिरोसिससाठी आहे. मोतीबिंदू झाला, कॅट्रॅक्ट झाला तर सर्जरी शिवाय, कोणी डॉक्टर असेल तर माफ करा, पण सर्जरी शिवाय मोतीबिंदूला पर्याय नाही असं जगात सांगितलं जातं. बीव्हीजीकडे औषध आहे. डोळ्यात थेंब टाकली, सकाळी एक संध्याकाळी एक, की साधारण 15 दिवस ते मॅक्सिमम 45 दिवसामध्ये मोतीबिंदू विरघळतो. 10 पैकी 7 ते 8 लोकांचा मोतीबिंदू विरघळतो. ज्याचा दगड झालाय, म्हणजे 10 वर्षापासून ज्यांनी डोळ्याकडे लक्ष दिलं नाही त्याला ते औषध फारसं काम करत नाही. पण ज्याला लक्षात आलंय की आपल्याला कळतंच की टीव्हीची खालची लाईन दिसत नाही, की संध्याकाळी गाडी चालवताना डोळ्यावरती प्रकाश पडला तर अडचणी होतात, अशा लोकांचा मोतीबिंदू 100% विरघळतो. सो असं एक वेगळं काम. हेअर ऑइल बनवलं जे हेअरफॉल थांबवतं. यंग एजला कॉलेजच्या मुलांना पुटकुळ्या येतात, ॲक्ने येतात, आणि त्याच्यामुळं अमेरिकेत हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की मुली कॉलेजलाच जात नाहीत. एक दिवसामध्ये सकाळ 3-4 वेळा लावलं क्रीम तर संध्याकाळपर्यंत पुटकुळी ती बसून जाते, बाहेर येत नाही. असं वेगळं काम करायचा प्रयत्न करतोय. बीव्हीजी न्यूक्लिअर म्हणून एक कंपनी, त्याच्यामध्ये इंडस्ट्रीमध्ये, रिफायनरीमध्ये जे मोठे मोठे कॉलम्स असतात, कन्व्हेअर बेल्ट असतात, ते कधी तुटले तर प्रॉब्लेम येतो, किंवा कॉलममध्ये काही बिघडलं तर 2-2 महिन्याचा शटडाऊन घ्यायला लागतो. आम्ही त्यासाठी जसं माणसाचा सिटी स्कॅन करतात तसं इक्विपमेंटचा सिटी स्कॅन करायचे टेक्निक डेव्हलप केले, आणि त्यातही खूप मोठं काम करतोय. भारतात आम्ही आता ते चालू केलं. 21 पेटंट फाईल केलेली आहेत, आणि आता सौदी अरेबियात सौदी आरामकोबरोबर काम चालू केलंय. ओमानच्या ओमान रिफायनरीमध्ये काम चालू केलंय. नंतर सातारला एक मेगा फूड पार्क केलंय. 200 एकर जागा सातारला घेतली आहे, आणि त्यात 70 एकरमध्ये देशातलं वन ऑफ द बेस्ट फूड प्रोसेसिंग युनिट सातारला टाकलेलं आहे. सोलरमध्ये काम करतो बीव्हीजी ग्रुप. सोलरमध्ये आता नोएडाला आम्ही 500 मेगावॉटची एक फॅक्टरी टाकली आहे. ती आता पुढच्या 3 महिन्यात अजून 600 मेगावॉटनी वाढवून ती 1.1 गिगावॉटची करतोय, आणि तिथंच आता जवळपास 5,500 कोटीची इन्व्हेस्टमेंट करून 5 गिगावॉटचा सेल आणि पॅनल मॅन्युफॅक्चरिंगचा प्लॅन टाकतोय. सो अशा अनेक गोष्टी करतोय. प्रत्येक ठिकाणी हे असतं की बॉटम ऑफ द पिरॅमिडला कशी मदत करता येईल, सर्वसामान्यांना कसा बदल करता येईल सर्वसामान्यांच्या आयुष्यात, आणि परमेश्वराची अनंत कृपा आहे. मला कायम एक वाटतं की वी आर जस्ट इन्स्ट्रुमेंट ऑफ गॉड. सकाळी रोज एक प्रार्थना करतो की आज माझ्या हातनं काहीतरी चांगलं होऊ दे. आणि मित्रांनो, सांगायला खरंच आपलं आयुष्य स्पर्धेमध्ये जातं, कम्पॅरिझनमध्ये जातं. मी काही प्रिन्सिपल पाळतो की मी कुणाशीच कधी स्पर्धा करत नाही, ईर्ष्या करत नाही. मला काय जमतं, मी काय चांगलं करू शकतो त्याच्यावरती काम करतो, आणि कम्पॅरिझन नाही. तुम्ही कुठल्याही व्यवसायात जे काम करत असाल, तुमची सगळी इंडस्ट्री असोसिएशन आहे, तर तुम्हाला विनंती तीच राहील की तुम्ही जे काम करताय त्यात सर्वोत्तम काम तुम्ही कसं करू शकता त्याच्यावरती भर द्या. टीम चांगली असली पाहिजे. मला जे काही यश मिळालं ते सगळं टीममुळे मिळालं, तर त्या टीमला महत्व असतं. प्रामाणिक आणि नॉलेजेबल माणसं तुम्हाला कन्सल्टंट म्हणून घेता येतात. ENY मधनं घेता येतात, KPMG मिळतात. तासाला एका दिवसाची 25,000 रुपये फी देऊन मिळतात. पण रात्रंदिवस खांद्याला खांद्या लावून काम करणारी माणसं तुमचे सहकारी असले पाहिजेत.
आणि जगात संधी खूप आहेत. मी आता अमेरिकेत बीव्हीजीने एक जॉईंट व्हेंचर कंपनी केली आहे आणि अमेरिकेमध्ये आता आमच्या कंपनीचे 1000 लोक झालेत. ऑर्लँडो एअरपोर्टला तुम्ही गेलात तर बीव्हीचं एक टर्मिनल तिथे बीव्हीजीकडे आहे. ऑर्लँडो एअरपोर्ट हा जगातला 3rd बिझिएस्ट एअरपोर्ट आहे. त्याचं काम बीव्हीजीकडे मिळालंय. डेट्रॉइट एअरपोर्टचं एक टर्मिनल बीव्हीजीला मिळालंय. वोक्सवॅगन डेट्रॉइटची जी फॅक्टरी त्याचं सगळं मेंटेनन्सचं काम 270 लोकांचं बीव्हीजीकडे आहे. मागच्या महिन्यात मी इस्रायलला गेलो होतो. जवळपास 10 दिवस इस्रायलमध्ये गेलो आणि खूप शिकायला मिळालं. तिथे आम्ही आता 5 जॉईंट व्हेंचर केलेत. म्हणजे डासांचा जो प्रॉब्लेम आहे सगळ्या भारतात, तिथं डासांना स्टरलाइज करतात. म्हणजे ज्या भागात डासांचा खूप प्रॉब्लेम आहे तिथले डास ते पकडतात, त्यांना वाढवतात आणि फक्त मेल डासांना स्टरलाइज करतात. आणि स्टरलाइज केलेले डास सोडले की फिमेलचं मेटिंग होतं, पण ती अंडी इन्फर्टाईल होतात. त्यामुळे पहिल्या महिन्यात 50% डासांचा कंट्रोल होतो, दुसऱ्या महिन्यात 70%, तिसऱ्या महिन्यात 90%. म्हणजे तुम्हाला जी केमिकल स्प्रे मारून जे काही त्रास होतात ते काही होत नाहीत. बायोलॉजिकल वे 3 महिन्यात 90% कंट्रोल येतो. मी परवा ₹4,000 कोटीची तरतूद असते तुमच्या मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनियासाठी. म्हणजे हे मशीन जर आपण दिलं तर लोक आजारी, कारण माझ्या मिसेसला 2 वर्षापूर्वी वैशालीला डेंग्यू झाला होता आणि वर्षभर तिचं अंग दुखायचं. म्हणलं हे असे जे प्रकार होतात याला जगात असं मी थोडं वेगवेगळ्या गोष्टींवरती काम करतो. असे जवळपास 5 जॉईंट व्हेंचर आता आम्ही इस्रायलमध्ये करतोय. मागच्या आठवड्यात मी 9 दिवसासाठी जपानला गेलो होतो आणि तिथं देखील प्रचंड इनोव्हेशन चालतं. म्हणजे आदरातिथ्य काय असतं, लोक किती आदरभावाने बोलतात ते जपानमध्ये शिकायला मिळालं. म्हणजे माणूस भेटला की किमान 4 वेळा तो कमरेतनं मागतो तुम्हाला की चुकून. नाही म्हणता येत नाही, त्यांना नाही म्हणताच येत नाही. सगळे हाय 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 म्हणतात. म्हणजे हाय म्हणजे हो, काही आपण बोललं की ते हाय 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 म्हणतात. 4 वेळा हो म्हणतात. प्रचंड कष्टाळू माणसं आहेत, प्रचंड कष्ट. म्हणजे 80 वर्षाची आजी देखील मी काम करताना बघितली, 90 वर्षाचा माणूस काम करताना बघितला. तेल नावाचा प्रकारच वापरत नाहीत जेवणामध्ये. मी 3 दिवस जपानीज खाल्लं आणि मी व्हेजिटेरियन आहे, तर ते सोयाबीनचा टोफू आणि तिळाचा टोफू, ते 9 प्रकारच्या डिश. मी त्यांचं जेवण संध्याकाळी 6 ते 9 चालतं, 3 तास त्यांचं जेवण असतं, दुपारचं लंच 1.5 तास असतं. ते म्हणते का, तर म्हणले आम्ही लोक लाजाळू आहोत, आम्हाला बोलता येत नाही. संध्याकाळी म्हणले निवांत झालं की आम्ही बोलतो. सकाळी ते 7ला दिवस चालू करतात आणि 10-11 तास लोक काम करतात. प्रचंड शिकायला मिळतं. जपानमध्ये आता टोयोटा टोशो म्हणून एक ग्रुप आहे, टोयोटा ग्रुपचा $100 बिलियन त्यांचा टर्नओव्हर आहे. ते आता बीव्हीजी बरोबर जॉईंट व्हेंचर कंपनी करायचं आमचं फायनल झालंय. टोकाय कॉर्पोरेशन म्हणून अजून एक ग्रुप आहे, जे 1000 हॉस्पिटलला जपानमध्ये वेगवेगळ्या सर्व्हिसेस असतात, त्यांच्यावर आता आम्ही जॉईंट व्हेंचर करतोय. तर मित्रांनो, जगात संधी खूप आहेत, जगात संधी खूप आहेत. त्या उघड्या डोळ्यांनी बघितल्या पाहिजेत आणि शोधल्या पाहिजेत. मी कायम माझ्या भाषणात सांगतो की जसे छत्रपती शिवाजी माझे आदर्श आहेत, तसं मी ब्रिटिशांकडनं पण शिकायचा प्रयत्न करतो, पोर्तुगीजांकडनं शिकायचा प्रयत्न करतो. की ज्या काळामध्ये कुठलंही इंजिन नव्हतं जहाजाला, कुठलीही ट्रान्सलेट करणारी भाषा नव्हती. आज तुम्ही गुगलला सांगितलं, कारण माझी एक मीटिंग अशीच झाली की मी एका सायंटिस्टला भेटलो, त्याने एक कॅटलिस्ट तयार केलाय. ज्या फर्नेस ऑइलमध्ये आपल्याला फर्नेस लागतं तिथं 20% जी हे आहे फर्नेस ऑइल, त्याचं कन्झम्पशन कमी होतं. तो कॅटलिस्ट त्या सायंटिस्टने तयार केलाय. तर त्यांच्याशी बोलताना मी इंग्लिशमध्ये बोलत होतो, ते त्यांना जॅपनीजमध्ये ट्रान्सलेट करून ऐकवत होतं, दाखवत होतं. ते जॅपनीजमध्ये बोलत होते, मला कळत होतं. अशी कुठलंही यंत्र नसताना ब्रिटिश भारतात आले. केरळमध्ये त्यांचं जहाज लागत असेल, तिथली लोक मल्याळी बोलत असतील. मुंबईत लागला असेल, तिथली लोक मराठी बोलत असतील. कसं कम्युनिकेशन केलं, कसं धंदा वाढवला. इंग्लंडमधनं जहाज निघायचं, भारतात याला 3 महिने लागायचे. न्यूझीलंडपर्यंत जायला 6 महिने लागायचे. 6-6 महिनेही माणसं जात होती. आणि आज मला अनेक आमदार खासदारांचे फोन असतात की आमच्या पोराला कामाला घ्या, पण त्या गावातच कामाला घ्या, त्याला त्याचं गाव सोडायचं नसतं. ही मानसिकता बदलायची गरज आहे. मी आता उमेश गाळवणकरांना म्हटलं की तुमच्याकडं
तुम्ही नर्सिंगवरती काम करता, दरवर्षी 100 मुला-मुलींना ऍडमिशन देता, तुम्ही 1000 मुला-मुलींना ऍडमिशन दिलं तरी कमी पडतील, एवढी जगात रिक्वायरमेंट आहे. जपानच्या मी आता अभ्यास करत होतो जपानमध्ये, मागच्या 5 वर्षामध्ये दरवर्षी 16 ते 17 लाख मृत्यू होतात. त्यांची लोकसंख्या 12 कोटी आहे आणि दरवर्षी 6 लाख मुलांचा जन्म होतो. दरवर्षी 10-11 लाखाचं शॉर्टेज आहे. भारतामध्ये दरवर्षी 2.5 कोटी मुलांचा जन्म होतो आणि दरवर्षी 70-80 लाख लोक देवाकडे जातात. सो वी आर ॲडिंग दरवर्षी 1,60,00,000 ते 1,70,00,000 लोकसंख्या आपण वाढ करतो. जपानमध्ये शॉर्टेज आहे, सगळ्या जगात शॉर्टेज आहे. भारतामध्ये डेमोक्रॅटिक डिव्हिडंड जो आहे की आपली तरुण मुलांचा देश आहे, त्याच्यामध्ये जर नीट प्लॅनिंग केलं आपण आणि उमेशजींनी सांगितलं, त्यांनी मला फोटो बघितले मी तिथं, तर त्याच्यामध्ये आदरणीय एकनाथ ठाकूर साहेबांचा फोटो होता. ते म्हणले ठाकूर साहेबांनी मला खूप मदत केली. म्हटलं माझ्याही आयुष्यामध्ये एकनाथ ठाकूर आणि सारस्वत बँकेचं खूप मोठं योगदान आहे. जेव्हा 2003 साली पार्लमेंटचं काम मिळालं आणि मराठीत बोलणारी मुलं होती, तर मला ठाकूर साहेब म्हणले तुला व्यवसाय वाढवायला काय लागतं? म्हटलं साहेब मी फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्योर आहे, मला कुठली बँक कर्ज देत नाही म्हटलं, कारण माझ्याकडे कोलॅटरल ठेवायला काय नाही आहे. तर त्यांनी मला सुरुवातीला 1 कोटी रुपये विनाकारण विनातारण दिले. म्हटले तू मार्जिन मनी पण देऊ नको, मार्जिन मनी पण नाही, कारण पण सांगायचं नाही. 1 कोटी रुपये दिले. पुढच्या वर्षी 2 कोटी दिले, तिसऱ्या वर्षी 4 कोटी दिले आणि 4 कोटी दिल्यानंतर मला सांगितलं की 5% तू द्यायची. आता 3 वर्षात तू प्रॉफिट कमवला असेल तर 20 लाख तू घाल, 4 कोटी मी देतो. त्याच्यापेक्षा मग लिमिट वाढलं. त्यावेळेला म्हटलं तर आम्ही महाराष्ट्र बँकेत ओळख करून देतो. आता आमच्या बँकेचं लिमिट आजही सारस्वत बँक आमच्यावर बँक करते. इनफॅक्ट 15 दिवसापूर्वीच त्यांच्या गौतम ठाकूर साहेबांनी आदर्श सभासद म्हणून मला मुंबईत सत्काराला बोलवलं होतं. मी तिथेही सांगितलं की एकनाथ ठाकूर साहेबांच्या विजनरी लिडरशिपमुळं मला BVG काय आहे त्याच्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. तर मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात अशी मदत करणारी माणसं येत असतात. आपण कायम परमेश्वराचं इन्स्ट्रुमेंट म्हणून जर काम केलं आणि जेव्हा काम करत असताना आजूबाजूच्या लोकांना विसरायचं नाही, त्यांना मोठं करायचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे तुमच्या ड्रायव्हरची तुम्ही काळजी घ्या, तुमच्या कामगाराची तुम्ही काळजी घ्या. त्याला 2 पैसे मिळतात त्यापेक्षा 2 पैसे जास्त द्या, तो मालक म्हणून तुमच्यासारखा काम करेल. तर ती ओनरशिपची भावना आणणं खूप महत्वाचं आहे. कामगारामध्ये ओनरशिपची भावना आणणं खूप महत्वाचं आहे. मला वाटतं की तुम्ही सगळे लोक खूप ग्रेट काम करताय. कुडाळ MIDCला आदरणीय उदय सामंतजींनी खूप मदत केली आणि तिथले रस्ते, लाईट, देवा पाण्याचे प्रश्न सोडवले. ते सगळ्याला तुम्ही चांगलं काम करताय, पण एक व्हिजन ठेवून जर काम केलं. मागं कोल्हापूरला असंच एकदा त्यांच्या त्या गोकुळ शिरगाव MIDC 3 वेगवेगळ्या MIDC आहेत. त्यांनी 3ही लोक मला बोलवत होते कार्यक्रमाला. म्हणलं तुम्ही एकत्र येत असाल तर मी येतो कार्यक्रमाला. प्रत्येकाचा वेगळा कार्यक्रम करणं म्हणलं शक्य नाही. आणि त्यावेळेला त्यांना मी कल्पना दिली होती की त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की इथला आमचा फाउंड्री व्यवसाय कोल्हापूरमधनं बाहेर चाललाय, बाहेर जातोय. म्हणलं तुम्ही सगळे एकत्र येऊन तुमचा पॉवर प्लॅन्ट का नाही टाकत? तुम्ही पॉवर तयार केली तर तुमची 2.5-3 रुपयाच्या वरती जाणार नाही आणि तेवढं तुमच्याकडे कन्झम्पशन आहे. तर असं एकी हेच बळ हे म्हणतो आपण. ह्या भिंतीवरती लिहिण्यासाठी म्हणी नसतात. एकत्र आली तुमची MIDCची पॉवर रिक्वायरमेंट जर तुम्ही काढली. आजकाल SMR भारत सरकारने अलाव केलेत. स्मॉल न्यूक्लिअर रिॲक्टर 30 मेगावॉटचा येतो, 100 मेगावॉटचा येतो. इथे MIDCला पॉवरमुळे जर प्रश्न असतील तर ती पॉवर तुमची 2.5 रुपयात तयार होते. 2.5 रुपयात 15 कोटी रुपये पर मेगावॉटनी पॉवर प्लॅन्ट लागतो आणि न्यूक्लिअरची कॉस्ट तशी 40 पैशाच्या वरती येत नाही. पण कॅपिटल कॉस्ट धरून 2.5 रुपयाच्या वरती पॉवरचा प्रश्न येत नाही. उद्योगमंत्री तुमच्या गावचे आहेत, तुमचे आहेत. तुम्ही जर सांगितलं की आमची सगळ्यांची मिळून 50 मेगावॉट रिक्वायरमेंट आहे किंवा 100 मेगावॉट रिक्वायरमेंट आहे, तुमचा तुम्ही न्यूक्लिअर रिॲक्टर टाकला, तुमची पॉवर तुम्हाला 2.5 रुपयात पडेल. म्हणजे 7.5-8 रुपयांनी घ्यायची गरज नाही. अशा अनेक गोष्टी आपल्याला करता येतात, फक्त त्याला एकत्र यायला लागतं. तुम्ही मला बोलवलं, बोलायची संधी दिलीत आणि ऐकून घेतलं, याबद्दल मी खरंच तुमचा मनापासून आभारी आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही प्रत्येकजण तुमच्या आयुष्यात काय बदल करायचा आणि तुमच्यामुळे लोकांच्या आयुष्यात काय बदल घडणार आहे याच्यावरती थोडासा विचार केला तर काम होतं. मी कधी कोणावरती टीका करत नाही, पण मला काय जमतं, मला काय जमू शकतं त्याच्यावरती मी काम करतो. मी एक स्वप्न बाळगले की पुढच्या 10 वर्षात 10-1 लाख लोकांना काम द्यायचं, 10 कोटी लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करायला मदत करायची आणि BVG 100 देशात घेऊन द्यायचा. हा संकल्प आहे.
आणि जी काही वेल्थ क्रिएट होईल, जी काही संपत्ती निर्माण होईल, ती मिनिमम 90% समाजासाठी खर्च करायची, हा एक संकल्प घेतलाय. आणि पांडुरंगाची कृपा आहे की बीवीची जी स्टोरी गेले 12 वर्ष महाराष्ट्र शासनाने 10वीच्या इंग्लिश मिडियमच्या पुस्तकात टाकली आहे. पुणे विद्यापीठाने BA BCOMच्या फर्स्ट इयरला बीवीचा चॅप्टर टाकलाय. शिवाजी विद्यापीठाने सेकंड इयर BCOMला बीवीचा चॅप्टर टाकलाय. हे सगळं शक्य होतं. आपण आपल्या कामावरती फोकस करायचा, आपल्याला काय जमतं चांगलं त्याच्यावरती काम करायचं. नॉर्मली लोक बसले, 4 लोक म्हणतात की ह्यांनी काय केलं नाही, त्यांनी काय केलं नाही. मी म्हणतो की मी म्हणत नाही. म्हणजे संजीवजीने मला तेच सांगितलं की 10 वर्षापूर्वी आमचे राष्ट्रपती होण्यात त्यांची गाठ पडली होती. मी म्हटलं आपण काय करू शकतो त्यावरती फोकस करायचा. जग काय करायचं, जगाने काय करायचं ते करावं. नाही तर आपण आपला 90% वेळ ह्या कुटाळक्या म्हणत नाही मी, पण चर्चांमध्ये घालवतो की त्यांनी काय केलं पाहिजे. म्हणतो तुम्ही लोकांनी काय करायचं ते करावं, मला काय जमतं आणि मी काय करू शकतो याच्यावरती मी फोकस देऊन काम करतो. आणि टीम खूप चांगली आहे, त्याच्यामुळे शक्य होतं. तर तुम्ही बोलवलं, बोलायची संधी दिली, याबद्दल मनापासून आभार मानतो. धन्यवाद. उद्योग ही सेवा मानून जर आपण वाटचाल केली तर यश कसं असतं ते मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय हनुमंतराव गायकवाड साहेबांचा आता जे काही अनुभव त्यांनी आपल्याला विशद केलेले आहेत त्याच्यातनंच आपल्याला जाणवतं की व्यक्तीच्या मनामध्ये जर उत्तुंग असे विचार आणि ध्येय वेडा माणूस असेल तर सामान्य कुटुंबातून सुरुवात केलेला प्रवास हा आज जगभरामध्ये हजारो नव्हे तर लाखो बेरोजगारांना रोजगार देणारा एक देवदूत ठरतो. असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय हनुमंतराव गायकवाड यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण खरोखरच आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं आदरणीय गायकवाड साहेबांचे अनमोल असे विचार कुडाळ MIDCतील सर्व उद्योजक, कामगार वर्ग आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील महनीय व्यक्तींना याची देही याची डोळा अनुभवण्याचा एक आयुष्यातील सुवर्ण क्षण या सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी मिळालेला आहे. यानंतर या सत्रामध्ये आदरणीय आशिषजी पेडणेकर, चेअरमन ट्रस्ट बोर्ड महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स, इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चर यांना मी विनंती करतो की आपण आपले अनमोल विचार आम्हा सर्वांना विशद करावेत. आदरणीय आशिषजी पेडणेकर. सन्माननीय व्यासपीठ, मला असं वाटते हनुमंतरावांनी त्यांच्या आयुष्यात जे जे घडलं ते त्याने आपल्याला मनापासून सांगितलं. मला असं वाटते की महाराष्ट्रामध्ये असे अनेक हनुमंतराव घडावे आणि ते एक आदर्श ठरावे. आज ते इथे आले, त्यांचं आपण जोरदार परत स्वागत करूया. मी त्यांना कित्येक वर्ष त्यांचं मनोगत मला ऐकण्याची संधी मिळते. त्यांना कल्पना नसेल, मी एकदा श्री रविशंकरजींकडे गेलो होतो. सॉफिटेलमध्ये त्यांचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला तुफान गर्दी होती. नितीनजी गडकरी आधी येऊन गेले, अनेक मंडळी गेली आणि मी नंतर माझ्याबरोबर काही ज्येष्ठ अधिकारी होते कस्टमचे. ते म्हणाले आम्हाला गुरुजींना भेटायचं आहे. आणि नंतर मग काही वेळानंतर आम्ही ते जाता आले. तिथेही गुरुजींनी त्यांच्याबद्दल म्हणजे विशेष चालले ते होते. त्यांना आता आठवण नसेल, मला वाटतं सॉफिटेलमध्ये आपण होतो, तुम्ही त्या एका वेगळा. गुरुजींनी त्यांच्याबद्दल एवढे चांगले उद्गार काढले. आज श्री रविशंकर आज विश्वामध्ये त्यांचं सगळं आज व्याप्ती आहे. एवढा आनंद वाटला की आपल्यातला एक मराठी माणूस सामान्य घरातून एका छोट्याशा गावातून येऊन एवढं मोठं विश्व निर्माण करू शकतो. आणि त्यांनी आपल्याला आज मौल्यवान असं मार्गदर्शन केलं. हनुमंतराव आमच्याही आयुष्यात आम्हालाही घडवणारे इकडचे सुपुत्र, आमचे ज्येष्ठ एकनाथजी ठाकूर. मी आज महाराष्ट्र चेंबरमध्ये आहे आणि जो काय आज मी इथे
अध्यक्ष बनू शकलो, आज ट्रस्ट बोर्डचा चेअरमॅन आहे, त्यांनीच मला आणलं. आणि त्यांच्याकडनं तुम्ही सौदागर साहेब आहेत, अनेक लोक आहेत की आम्हाला खूप काही शिकून गेलं. एखादा कार्यक्रम असला, मी का सांगतोय शिस्त ही कशी असते, एखादा कार्यक्रम असला की त्या कार्यक्रमामध्ये एवढी मोठी व्यक्ती होती पण ते एक चेकलिस्ट करायचे आणि चेकलिस्टमध्ये एक पिन, यू पिन, पेपर, म्हणजे एवढं मायन्यूटली काम करायचे. आणि आज जे मला बरेचसे लोक विचारतात की तुम्ही नेहमी अटायर खूप चांगलं असते तुमचं, म्हणजे सूट घालतो किंवा असे कपडे घालतो, तर नेहमी आम्ही दोन असे किस्से आहेत की आम्ही ते अध्यक्ष होते, खासदार होते आणि मला सांगितलं जा एक बुके घेऊन ये. आणि खान मार्केटमध्ये ते राहायचे MS फ्लॅटमध्ये. आम्ही गेलो खान मार्केटला, तरुण होतो तेव्हा, हे मला वाटतं 20-22 वर्ष आधीची गोष्ट आहे. गेलो आपलं फिरत फिरत आणि एक बुके घेऊन आलो आणि मी म्हणलं सर हे बुके, आम्ही त्यांना सर म्हणायचो प्रेमातून, तर तो बुके घेतला आणि फेकून दिला. मला बोललो तुम्हाला काय कळते का, म्हणलं तुम्ही राष्ट्रपतींना भेटायला जाताय. मला तेव्हा खूप राग आला, कारण की म्हणलं काय, माझे वडीलही मला असं बोलले नाही आणि मला त्यांनी तंतनले, बोले काय कळते का तुला काय, कसे काय तुम्ही आयुष्यात पुढे येणार. मला काय कळे ना, मला असं वाटलं की आम्हाला कधीच ओरडा खाऊ घेतला नाही एवढा. आणि तर मला 5 मिनटं तर असं मी थोडासा कन्फ्यूज झालो की काय आता हे मला इकडनं जायला सांगतायत की काय. मला बोलले अगर तुम्ही एक्सेलन्सीला भेटायला जाताना एक बुके असतो, त्याचा 108 रेड रोजीसचा बुके घेऊन येत असतो. तर पण तेव्हा मला राग आला, मला खूप काय वाटलं, असं काय सांगितलं, पण ते माझ्या आयुष्याची एक शिकवण होती. आणि ती मला शिकवण होती की जे काय करायचं ते प्रामाणिकपणे आणि नीटनेटकेपणाने करायचे. असे अनेक उदाहरण आहेत, म्हणजे अनेक उदाहरण आहे. आम्हाला त्यांनी किती वेळा मीटिंगमध्ये सांगितलं आहे. असंच आम्ही एकदा आलो, असं आम्ही सूट काही घातला नव्हता. मला बोलले गेट आउट. मला वाटतं सौदागर साहेबांना सांगितलं की नाही माहिती नाही, पण आम्हाला सांगितलं आहे गेट आउट. मला तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे. आणि आम्ही बरेचसे आणि मला सांगायचा आनंद का होतो की तेव्हा पॉवर रेसिंग पण एक प्रकार असतो. जेव्हा आपण इंटरनॅशनली आम्ही लॉजिस्टिकमध्ये असल्या कारणाने जगामध्ये फिरण्याचा अनेकदा, जसं तुम्ही म्हणाला जपान माझं सगळ्यात आवडतं देश आहे तो. म्हणजे ते किती लविंग असतात, किती टू दी पॉइंट असतात. आणि दुसरं म्हणजे एक गोष्ट आनंदाची आहे की तिथे गायकवाड साहेब म्हणाले की त्यांची कंपनी तिथे जपानमध्ये कोलॅबरेट. जॅपनीज लोक कधीच कोणावर एकदम विश्वास टाकत नाही, कधीच नाही टाकत. किमान मला वाटतं त्यांना 5-1 वर्ष तरी किंवा 3 वर्ष तरी, हां, म्हणजे तुम्ही तर मला वाटतं 1.5 वर्ष म्हणजे त्या लोकांनी आपलं यार्डस्टिक कमी केली असावी. नाहीतर मला आठवते माझं त्यांच्याबरोबर, मी त्या ओसाकामध्ये गेलो होतो. आम्ही जात असतो ओसाका पोर्टला, मी रिप्रेझेंट करतो जपानच्या. मला वाटतं मला त्यांनी 3-4 वर्ष. दुसरं जपानचा विषय निघाला सांगतो, ते येताना एवढे पर्टिक्युलर असतात की ते येतात ते आशिष सान म्हणतात, ते म्हणतात हनुमान सान, आशिष सान, रवींद्र सान म्हणतात, एवढं डिस्ट्रिक्टले. तर त्यांनी सांगितलं की येताना सांगतात की मी एअरपोर्टवरनं मी जाईपर्यंत माझा आयटनरी पाहिजे असते त्यांना. म्हणजे मी काय उतरल्यानंतर मी कुठे जाणार, मी किती वेळ थांबणार, मी काय जाणार. आणि त्याच्यामध्ये थोडाही बदल झाला ना की ते प्रचंड डिस्टर्ब होतात. असंच मी त्यांना म्हणालो माझ्या घरी डिनरला या, आणि डिनरला या. आणि मी म्हणालो या सर डिनरला या. नंतर मी म्हणलो त्यांना 7:30ला या. आणि मी नेहमीप्रमाणे आपला 6ला मी म्हणलं होतं, 6ला 6:30 मी 6:15ला मी घरी पोचलो. मी राहतो हाजी अलीला आणि बघतो तर खाली उभे आहेत ही सगळी मंडळी. तर मी त्यांना विनंती केली कॅचिसन प्लीज कम, का की ते US ला शिकले होते. नो आशिष सान नो. मी बोललो दिस इज इंडिया, आमचं आदरातिथ्य वेगळं असते, तर तुम्ही या. नो नो नो. 15 मिनटं मी त्यांना कन्व्हिन्स करण्यावेळी गेले आणि मग ते कसं करून ते घरी आले. कारण की त्यांच्यामध्ये तो कॉन्सेप्ट नसतो घरी कोणाला बोलवायचं, कोणाला डिनर द्यायचं. ते नेहमीच सगळं थोडंसं पुरुषप्रधान देश आहे तो जपान. जरा मेल डॉमिनेटेड, इट्स अ मेल डॉमिनेटेड कंट्री.
तर सांगायचं तात्पर्य काय आहे की त्यांनी आपल्याला मी कोकणातला आहे, मी कोकणातला सुपुत्र आहे, तोंडोळी गावचा आहे. हनुमंतरावनी येऊन सांगितलं म्हणून बरं झालंय की आपण खूप चर्चा करतो, खूप बोलतो, म्हणजे आपण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे असं मला तरी वाटते. कारण की आता आज कुडाळ असोसिएशनचा हा मोठा कार्यक्रम, कुडाळ असोसिएशनला स्थापन होऊन मला वाटतं 15-20 वर्ष नक्कीच झाली असतील ना? किती? 35 वर्ष. तेव्हा मोहनजी आणि नकुलजी, तुमचं खरोखर मनापासून कौतुक केलं पाहिजे की तुम्ही धाडस केला हा कार्यक्रम करायचा. कारण की आपल्याकडे काही केलं की पहिला प्रश्न असतो का आणि कशाला आणि काय करणार आहात. मला असं वाटते असं आपण एकत्र आलं पाहिजे. आपण एकत्र येऊन तुमचा बिझनेस, माझा बिझनेस, किंवा बरेचशा लोकांना समजा आता मी लॉजिस्टिकमध्ये आहे, मी फार्मास्युटिकलमध्ये आहे, किंवा आता आपल्याकडे बँकर्स आहे. मला आठवते अनेक लोकांना ठाकूर साहेबांनी मदत केली असे आणि तोच स्वतः वारसा घेऊन आमचे मित्र, आमचे बंधू ठाकूर साहेबचे चिरंजीव गौतमजी ते घेऊन जात आहेत. आपल्याला हा एक ॲडेड ॲडव्हान्टेज आहे की कोकणात सोडून ते गायकवाड साहेबांना मदत करू शकतात, तर आपल्याला नक्कीच मदत करतील ते. असो, मला असं वाटते आता उद्योग मंत्री आदरणीय सामंत साहेबांचं येतीलच, 2 मिनिटात येतील. त्यामुळे आपण इथे आज आमचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र मानगावे, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे, त्यांनी अध्यक्षपद आताच हाती घेतलं. घेतल्या ते म्हणाले की मी एका छोट्याशा 2000 वस्तीच्या गावातून मी इथे येतो आणि तुम्ही सगळे जे माजी अध्यक्ष झाले आहेत ते सगळे मुंबई आणि शहरी भागातून येता. मला एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे गाव तिथे उद्योग आणि मग तो सामान्य माणसांचा चिरंजीव असेल तर शेतकरी असेल, त्यांचं म्हणणं असं होतं की मी शेतीप्रधान घराण्यातून आलो आहे, तर मला ग्रामीण भागातल्या लोकांना उद्योगात जास्तीत जास्त कसं आणता येतील ते मी नक्की प्रयत्न करणार. आणि त्याचं त्यांनी मला आनंद होतो सांगायला की आम्ही जे प्रेझेंटेशन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींकडे केलं, आदरणीय उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे केलं आणि इतर लोकांनी, त्यांनी सगळ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही करा. दादांचं म्हणणं होतं, अजितदादांचं म्हणणं होतं की तुम्ही पहिलं तालुक्यापासून सुरुवात करा. आम्ही ते मान्य केलं आणि आता उद्योगमंत्री तर आपले आहेतच आणि मग त्यांचं मार्गदर्शन घेऊन जास्तीत जास्त आपण ग्रामीण भागामध्ये उद्योगात लोक कसे यावे, त्यांना कसं मार्गदर्शन करावं आणि त्यांना म्हणजे त्यांना त्या आम्ही आता स्टडी करतोय की त्या भागात काय कुठचा बिझनेस करू शकतो. जसं आता आपण कम्पेअर करू शकत नाही, कोकण किंवा पश्चिम महाराष्ट्र किंवा विदर्भ, प्रत्येकाकडे आपापले एक USP आहे. आणि आम्ही लवकरच आता गडचिरोलीला जाऊन तिथे आता स्टील प्लॅन्ट, अजितदादा म्हणाले की स्टील प्लॅन्ट आलं आहे, तिकडे आता बरेचसे लोक त्यांना आता तिथे रोजगार मिळणार आहे. पण त्याचा एक वेगळं साईड कसं आहे की लोक आता म्हणतील तिकडे सगळे स्टील इंडस्ट्री येते आहे, अमुक सगळे येते आहे, तर मग नोकरीकडे वळतील. तर ते काही लोक नोकरी करावीत बिकॉज ते तिकडच्या भागातल्या लोकांना नोकऱ्या मिळाल्या, भूमिपुत्रांना. पण काही लोकांनी तिथे अँसेलरी बिझनेस खूप वाढेल. मग एखादा स्टील प्लांट आल्यानंतर ट्रान्सपोर्ट असेल, IT असेल किंवा अनेक लॉजिस्टिक क्षेत्रात असेल, अनेक क्षेत्रामध्ये त्यांना जास्तीत जास्त आपण त्यांना मार्गदर्शन देऊन कसं काय करता येईल, तिकडची जागा जे भूमिपुत्र असतील त्यांना जॉईंट व्हेंचर करून. नाही तर काय होणार की इंडस्ट्री आल्यानंतर जागेचा भाव एकदम वाढेल आणि काही मंडळी कदाचित बहुतांशी विकायला सुरू करतील. तर ते न होता त्यांना जास्तीत जास्त आपण कसं एक हँडहोल्ड करावं ह्याचा आमचा प्रयत्न राहील. मला असं वाटतं की आम्ही तर आहोतच महाराष्ट्र चेंबर, आम्ही विशेष लक्ष आम्ही सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडकडे देणार आहे. मी सिंधुदुर्गचा सुपुत्र असल्यामुळे आणि आपल्याला काही करायचं असेल तर महाराष्ट्र चेंबरचं ऑफिस आहे, तुम्ही मेंबर व्हा. बरेचसे मेंबर आमचे आहेतच, तुम्ही या. तिकडे सगळे कॉन्फरन्स रूम आहे, इतर बाकी सगळे फॅसिलिटी आहे. तुम्हाला बाकीचं काय इम्पोर्ट एक्सपोर्टचं जे काय
नॉलेज पाहिजे असेल तेही आम्ही आता इम्पोर्ट एक्सपोर्टचे एक असे बेसिक कोर्स करणार आहोत की एक्सपोर्ट करताना काय केलं पाहिजे, की इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड नंबर घेतला पाहिजे. मग आम्ही त्याच्यानंतर बरेचसे जसं चेंबरमध्ये बरेचसे राजदूत येत असतात, प्रत्येक देशाचे राजदूत येत असतात. मग त्यांचे जे ट्रेड अटॅची असतात त्यांना आम्ही असं विचार केला आहे की तुमचे रिक्वायरमेंट काय आहे, तुमचं रिक्वायरमेंट काय आहे, आमच्या इकडनं काय एक्सपोर्ट करू शकतो. आता मँगो एक्सपोर्ट बरेच लोक करत असतील किंवा जॅकफ्रूट असेल किंवा इतर जे काय गोष्ट आपल्याला करता आली पाहिजे त्याचा आम्ही सगळे मिळून प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये कुडाळ इंडस्ट्रियल असोसिएशनचा वाटा महत्त्वाचा राहील. आणि जसं आता आमचे मित्र करपे साहेब, तसं बांबू, मला त्यांचं नेहमीच चर्चा आहेत का करपे साहेब आहेत, हां, त्यांचा माझा नेहमीच हा विषय चालू असतो. आणि आम्हाला खरोखर म्हणजे आता हनुमंतरावजी आमचे करपे साहेब अगेन आय सी हिम एव्हरीडे. आणि त्यांचं एक बरं आहे की ॲटलिस्ट आमच्या नॉलेजसाठी ते पाठवत असतात आणि आम्हाला एवढा आनंद वाटतो की ही गोज अँड स्पीक्स विथ मेनी फोरम्स. आणि आता आमच्यातला एक बंधू की विदर्भात जाऊन काम करतो आहे किंवा बांबूबद्दल. खरोखरच संजीवजी आम्हाला तुमचा अभिमान आहे. मी जास्त वेळ घेत नाही. मला असं वाटतं आम्ही ते बॅट्समन कसे असतात की ओव्हरनाईट बॅट्समन, तसे आम्हाला उतरवलं आहे. त्यामुळे आनंद आहे त्याचाही. पुनश्च मी कुडाळ असोसिएशन आणि दोन्ही पदाधिकारी, सगळे पदाधिकारी आणि उपस्थेना मी खरोखर आभार मानतो की आम्हाला बोलवलं. मी म्हणालो मगाशीच की मी तुमच्यातला एक आहे आणि नेहमीच आपल्याला जे काय करायचं असेल तर ते आपण महाराष्ट्र चेंबरला एकत्र मिळून आपण ते करू, हे सांगून माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद आदरणीय आशिषजी पेडणेकर साहेब. आपण आपले स्वानुभव व्यक्त करत असताना या सभागृहातील सर्व उपस्थितांना एक अभिमान आहे की आपण सुद्धा सिंधुदुर्गाचे सुपुत्र आहात आणि सिंधुदुर्गातून जन्माला येऊन आपण जे कार्य सध्या करत आहात ते संपूर्ण सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे. आणि गायकवाड साहेबांचं वक्तव्य किंवा विचार ऐकताना त्यांना सुद्धा जे काही गायकवाड साहेब ज्या पद्धतीने त्यांनी अनुभवलेले आहेत ते सुद्धा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. खूप खूप धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय रवींद्र मानगावे साहेब, अध्यक्ष महाराष्ट्र चेंबर्स कॉमर्स इंडस्ट्री अँड ॲग्रिकल्चर. मी मानगावे साहेब आपल्याला विनंती करतो की या सोहळ्याच्या निमित्तानं आपणही आपले विचार उपस्थितांना या ठिकाणी व्यक्त करावे. जोरदार टाळ्या वाजून आपण स्वागत करूया आदरणीय रवींद्र मानगावे साहेब. कुडाळ MIDC इंडस्ट्रीज असोसिएशनच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणारे, ज्यांचं आत्ताच आपण एक प्रेरणादायी व्याख्यान ऐकलं, ते सन्माननीय हनुमंतरावजी गायकवाड साहेब. या ठिकाणी आत्ताच या भागचे भूमिपुत्र आणि मुंबईमध्ये JNPTला ट्रस्टी म्हणून ज्यांनी काम केलं, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे ट्रस्ट बोर्डचे चेअरमन सन्माननीय आशिष पेडणेकर साहेब, नकुल पारसेकर साहेब जे आमच्या महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या कार्यकारिणीवरती काम करतात, त्याचप्रमाणे असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय मोहनजी या ठिकाणी उपस्थित असणारे कुडाळ इंडस्ट्रियल असोसिएशनचे सगळेच पदाधिकारी, उपस्थित मान्यवर. आशिषजी आम्हाला नेहमी गमतीनं, मित्र आहेत माझे जवळचे, तर ते म्हणतात तुम्ही सातारा सांगलीची लोक, आम्ही बघा कोकणातले कसे आम्ही हे करतो, असे आमचे सारखं आमचं असं गमतीनं चाललेलं असतं. बघा आता आशिषजी आमचे साताऱ्याचे सुपुत्र आहेत. तर अशी आम्ही सातारा सांगलीची लोक आहोत. हा, दक्षिण सातारा होता पहिला. तर अतिशय शून्यातून विश्व निर्माण केलेली व्यक्ती आहे असं हनुमंतरावजी आहेत. सभी ने मेरी बुलंदियां देखी, सभी ने मेरी बुलंदियां देखी, किसी ने मेरे पाव के छाले नहीं देखे. पाव के छाले
कशा असतात हे तुम्हाला सगळ्या इथं बसलेल्या उद्योजकांना माहित आहे. लोक कदाचित म्हणतात बघा ह्याचं MIDC मध्ये एवढी मोठी फॅक्टरी आहे, याचा एवढा उद्योग आहे, हे खूप चांगलं आहे, यांचं काय भरभराट आहे. तुम्हाला आम्हाला काय त्रास असतो ते सामान्याला काय माहित असतं. प्रत्येकाला असं वाटतं की उंचाई या बुलंदी या, पण त्रास जो भोगतो त्याला त्याचं खरं त्याचं माहित असतं काय चटके बसतायत आपल्याला. आज ऐकायला कुठलीही गोष्ट खूप सोपी वाटते, पण तो जीवनाचा जो प्रवास आहे त्या प्रवासातल्या ज्या वेदना आहेत त्या वेदनाही खूप वेगळ्या आहेत. आणि त्या इथं बसलेल्या तुमच्या माझ्यापासून स्टेजवरचे सगळेच जण आपण इंडस्ट्री आणि उद्योगाशी संबंधित आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी एक टप्पा पार करून मग तो उद्योग किती यशस्वी किती टर्नओव्हर हा नंतरचा मुद्दा आहे. पण इथंपर्यंत आपण आलोय हीच खरी यशस्वीतेचं घोतक आहे आता. आणि आपण सगळेजण ते यशस्वी आहात असं मला वाटतं पहिल्यांदा. कारण या देशामध्ये उद्योग करणं आणि उद्योजक होणं ही मोठी टास्क आहे, लक्षात घ्या. त्याचं कारण असं आहे, एखादी व्यक्ती एखादा उद्योग करायच्या पहिला त्याच्या अडचणी पहिलाच तयार करणारी पण बाहेर लोक खूप असतात. ते काय सांगायला नको. सगळ्या पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही 36 जिल्ह्यात फिरतोय अध्यक्ष म्हणून. त्यामुळं अशा ह्या विपरीत परिस्थितीत कठीण परिस्थितीत एक उद्योजक उद्योग घडवतो आणि तो पुढे जातो, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. उद्योजक कोण आहे? उद्योजक हा समाजाला काहीतरी देणार आहे. या देशामध्ये दोनच लोक आहेत जे समाजाला, दोन घटक आहेत जे समाजाला देतात, एक शेतकरी आणि एक उद्योजक. उद्योजक हा टॅक्सच्या स्वरूपात काहीतरी समाजाला देतो, उद्योजक हा रोजगाराच्या स्वरूपात काहीतरी समाजाला देतो, उद्योजक हा क्रिएटिव्हिटीच्या स्वरूपात काहीतरी समाजाला देतो. हे प्रत्येक गोष्ट देण्याचं काम जर काही करत असेल तर तो उद्योजक आहे. आणि त्यामुळे उद्योजक असण्याचा सगळ्यात पहिला आपल्याला अभिमान असला पाहिजे आणि तो असलाच पाहिजे. या मताचे सगळे आम्ही आहोत. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स ही राज्याची प्रमुख संस्था आहे, शिखर संस्था आहे. या 1927 साली वालचंद हिराचंद शेठजींनी आणि त्यावेळचे जे काही तत्कालीन महाराष्ट्राचे धुरीणी होते त्यांनी ही संस्था स्थापन केली. आणि आज प्रत्येक जिल्ह्यात एक इंडस्ट्रियल असोसिएशन झालेलं आहे, एक चेंबर झालेला आहे आणि ते तिथल्या अडीअडचणी तिथल्या समस्या सोडवण्यासाठी काम करतं. आपण 2 टप्प्यावरती प्रत्येक गोष्टीचा विचार करू. पहिला टप्पा आहे आता आपण जे आहोत उद्योजक म्हणून, आपली इथून पुढची ग्रोथ, आपल्या सध्याच्या अडचणी आणि आपली इथून पुढची ग्रोथ. आणि दुसरा आहे तो म्हणजे आपल्यापेक्षा पण खाली जे आहेत गावाखेड्यातली लोक, त्यांच्यासाठी काय होऊ शकतं, त्यांच्यासाठी काय करू शकतो. तुमच्यासाठी माझ्यासाठी म्हणजे आपण एक उद्योजक आहोत. आपली इथून पुढची ग्रोथ जर करायची असेल तर याच्या पुढचा टप्पा जो आहे तो हनुमंतरावांनी सांगितला तसा आपण आपली ग्रोथ करण्यासाठी सातत्यानं आपल्याला अपडेट ठेवलं पाहिजे, काळानुरूप बदललं पाहिजे. भविष्य हे AIचं आलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे पुढच्या 5 वर्षात किती बदल होतील हे आपण विचारही करू शकत नाही. तुम्हाला आठवत असेल, तुम्ही आम्ही सगळे पूर्वी ते कॅसेट होतं, ते त्याला ते असं लांबड ते कॅसेट मधून बाहेर यायचं, आपण ते कॅसेट हे करायचो. कुठं गेलं ते सगळं काळाच्या ओघात निघून गेलं. कॉम्प्युटरला डिस्क CD असायची, ते सगळं निघून गेलं. कितीतरी गोष्टी आपल्यासमोर डोळ्यासमोर झपाट्याने निघून गेल्या. लोकल घरात फोन असायचे, निघून गेले. अशा अनेक गोष्टी. नोकियाचा फोन अगदी सुरुवातीला आला, आता नोकिया कुठं दिसतही नाही. म्हणजे अशा अनेक गोष्टी काळानुरूप निघून गेल्या. तशा आत्ता जे काही आपण आहोत, ह्या आत्ताच्या ह्या आपल्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये AI दाखल झालेला आहे. AIनं, परवा मी महेश मांजरेकर साहेबांची मुलाखत ऐकली. त्यांनी सांगितलं, हनुमंतरावजी पुढच्या काळात चित्रपट निर्माते, कलाकार हेही राहतील का नाही, आणि निर्माते, डायरेक्शन हेही राहील का नाही हेही सांगता येत नाही. एवढं AIनं आता हे केलेलं आहे. AI वरती चित्रपट तयार होतील. म्हणजे सगळं जे आपण बघतोय ते कधीच नाहीसं होईल. म्हणजे प्रोडक्शन जे आता फिल्म इंडस्ट्री मधलं ते त्यांनी स्वतःच मुलाखतीमध्ये सांगितलं. म्हणजे याचा अर्थ काय, तर AI आपण लगेच अडॉप्ट केलं पाहिजे, आत्तापासून त्याच्यावरती अभ्यास केला पाहिजे.
काळानुरूप आपल्यामध्येही बदल केले पाहिजेत. मागणी पुरवठा याच्याबरोबर आंतरराष्ट्रीय संधी, जसं हनुमंतरावजींनी सांगितलं तशा आंतरराष्ट्रीय संधीचा आपण विचार केला पाहिजे आणि त्या संधी आपण जगाच्या कानाकोपऱ्यात कसं पोहोचू शकतो याच्यासाठी आपण इंटरनॅशनल डेलिगेशन्स, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्समध्ये येणारे वेगवेगळ्या देशाचे काउन्सिलेट्स किंवा आत्ता जसं कुडाळ MIDC इथं कार्यक्रम ठेवलाय असं आंतरराष्ट्रीय ख्यातीचे हनुमंतरावांच्या सारखी लोक यांच्या माध्यमातून आपण आपल्या स्वतःला अपडेट केलं पाहिजे. हा झाला आपल्यासाठीचा भाग. दुसरा भाग आहे तो आपण गावाखेड्यातली, आपण कुठलाही व्यक्ती इथं आलेला किंवा माझ्या सकट कुठून ना कुठून तरी आलेला आहे. माझं गाव हनुमंतरावजी 2000 लोकसंख्येचं आहे. सावळवाडी नावाचं गाव आहे. माझं संपूर्ण शिक्षण तिथं झालेलं आहे, म्हणजे सांगली आणि त्या परिसरामध्ये. आता मुंबईला आहे मी, गेली 15 ते 20 वर्ष झालं. पण मला स्वतःला असं वाटतं की आता आपल्या खालची जी लोक आहेत, म्हणजे आपण आहोत एका विशिष्ट दर्जेला, पण गावाखेड्यातला प्रत्येक माणूस शेती ह्या एका गोष्टीवरती अवलंबून न राहता तो उद्योगाकडे वळावा, यासाठी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सने आम्ही एक संकल्प केलाय, गाव तिथं उद्योजक. गाव तिथं उद्योजक म्हणजे प्रत्येक गावात एक उद्योजक बनवण्याचा आमचा संकल्प आहे. आणि तो पुरा करण्यासाठी असं नाहीये की त्याला प्रत्येकाला मोठी इंडस्ट्रीज काढायची आहे, मोठा उद्योगच काढायचा आहे, पण गावामध्ये असणाऱ्या एका कुठल्याही उद्योजकाला आपण तयार केलं पाहिजे, ही आमची मानसिकता आहे. मग उद्योजक तयार काय असाच लगेच होत नाही. मगाशी हनुमंतरावांनी फार चांगलं सांगितलं की तो माइंडसेट असतो, तो विचार करण्याचा माइंडसेटचा विषय, की एखादा पहिल्यांदा तुम्ही स्वतःमध्ये विचार केलं पाहिजे. आता काय होतंय, आता आपल्या गावामध्ये कुठल्याही गावातल्या पारावर बसलेली, गल्लीत बसलेली मुलं, युवक लोक बघितली, ते गावच्या ग्रामपंचायत सदस्यांच्या पासून विषय चालू होतो, ते 1 तासात डोनाल्ड ट्रम्प पर्यंत रिंगण कंप्लीट होऊन मगच संपतो कुठलाही विषय. चर्चा हळूहळू हळूहळू 1 तास पूर्ण सगळं, अगदी सगळ्या विश्वाची चर्चा करायची. त्या चर्चेत कुठं स्वतःचा विकासच नाही आहे, स्वतःची डेव्हलपमेंट नाही आहे, उद्योगाचा विचार नाही आहे, कुठल्याच गोष्टीचा विचार नाही. आपण पहिल्यांदा प्रत्येक गावागावामध्ये उद्योग विचार मंच स्थापन केले पाहिजेत आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स भविष्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आम्ही एक उद्योग गट, उद्योग विचार मंच आम्ही तयार करतोय. आणि हा संकल्प आहे आमच्या अध्यक्ष कार्यकाळातला माझा संकल्प आहे. कारण कुठलंही स्वप्न त्यावेळेलाच तुम्हाला पडेल ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये त्याचे विचार तयार होतील. ते विचार तयार व्हायला चर्चा तर झाली पाहिजे. आता होती चर्चा कशाची, केवळ आणि केवळ ज्या काही अनावश्यक गोष्टी आहेत, ज्याचा जीवनामध्ये दररोजचा त्याच्या व्यक्तिगत विकासासाठी काही संबंध नाही, अशा गोष्टीची चर्चा होते. हे राष्ट्र जर आपल्याला घडवायचं असेल, आता राष्ट्र घडवायला काय पूर्वीसारखं स्वातंत्र्य संग्रामात जसं काही चळवळ उभा राहिली, मुवमेंट उभा राहिली, तशा प्रकारची चळवळ आता उभा राहण्याची गरज नाही, किंवा आपल्याला काही इंग्रजांच्या विरोधात इथं भांडायची गरज नाही. पण आता आपल्याला हे राष्ट्र जर एक चांगलं निर्माण करायचं असेल, एक विकसित भारत जर आपल्याला तयार करायचं असेल, तर आपण विकसित लोक तयार केली पाहिजेत, ती विचारविश्व तयार केलं पाहिजे. आणि ते विचारविश्व त्याच वेळेला तयार होईल ज्या वेळेला अनावश्यक गोष्टी लोकांच्या डोक्यातून जातील आणि केवळ उद्योग धंद्यावरती लोक गावागावात गट गट करून चर्चा करतील. आता काय झालंय, हे मोबाईल आलंय, त्यामुळे त्यात 4G 3G आहे, त्यामुळं इसको लगाल आला तो लाईव्ह झिंगाल आला. तुम्हाला ते 4Gचा एक टॉवर दिसला किंवा तुमच्याकडे मोबाईल आहे म्हटल्यानंतर झालं, पण काही गरजच नाही. प्रत्येक युवक, प्रत्येक माणूस गावाकडचा सुद्धा किंवा शहरातला जो काय ज्या अनुत्पादक ज्या काही गोष्टीची काही अर्थच नाही, त्या गोष्टीवरती नुसता क्लिक करत बसलेला आपल्याला दिसतो. हे सगळी व्यवस्था जर आपल्याला बदलायची असेल तर उद्योग विचार मंच आपल्याला गावागावात स्थापन करायचे आहेत. आणि आम्ही भविष्यात महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं गाव तिथं उद्योजक याच्या अगोदर जर आम्ही कुठली मुवमेंट करणार असू तर गावागावात आम्ही उद्योग विचार मंच स्थापन करणार आहोत. उद्योग विचार मंचामध्ये ते लोक सगळे एकत्र एक 25 जण बसतील, 30 जण बसतील आणि 1 तासाच्या त्या पूर्ण कार्यकाळामध्ये एकमेकाबरोबर फक्त उद्योगाचा विचार करतील. जशी चाय पे चर्चा आपली कन्सेप्ट आहे, तशी उद्योग पे चर्चा होईल आणि त्या उद्योग गावाखेड्याकडे पण फायनान्शियल लिटरसी याला एवढा वेळ लागला, तर अर्थ
महाराष्ट्रामध्ये एखादा कोणतरी डेव्हलप झालेला एखादा उद्योजक थोडं चर्चेला आपल्याला आणता येईल का? व्याख्यान त्याचं जसं आपण ऐकलं जीवन प्रवास, तसा गावागावात एक स्टोरी आपल्याकडे आहे. ग्लोबल असेल पण त्या असणाऱ्या जिल्ह्यातल्या, तुमच्या जिल्ह्यातल्या सिंधुदुर्ग जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा शॉप जे काही आहे का ते फॉर्म मध्ये साधारण असं झालेलं आहे. महाराष्ट्र जपान बरोबर किंवा अन्य देशाबरोबर एमएसएमई एसएमई या मोठ्या प्रमाणात वाढतील. कारण तुम्हाला आम्हाला माहित आहे की निव्वळ आपण विचार केला किंवा आपण जर म्हणालो की चीन सारखा भारत झाला पाहिजे, त्या देशासारखा, आणि मोठे काहीतरी प्रोजेक्ट येतील आणि त्या भागाचा विकास होईल, हे आपण स्वप्न बाळगलं तर ते चुकीचं आहे. कारण एखादा एक मोठा उद्योग येऊन त्या भागाचा विकास होण्यापेक्षा आज कुडाळ एमआयडीसी मध्ये छोटे छोटे तुमच्या माझ्यासारखे जे उद्योजक आहेत, ज्या एमएसएमई आहेत, त्या एमएसएमई मुळेच त्या भागाचा खरा विकास होऊ शकतो, हे आमचं ठामपणाचं मत आहे. ना की एक मोठा इंडस्ट्री येईल, एक मोठा उद्योग येईल आणि मग सगळ्या भागाचा विकास होईल. कशाला गरज आहे तसा विचार करण्याची? छोटे छोटे उद्योग जर आपल्याकडे तयार झाले आणि त्या उद्योगा माध्यमातून जर मोठ्या प्रमाणात सप्लाय वाढला, पुरवठा वाढला, त्या भागाचा विकास झाला, तर ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण त्या माध्यमातून अनेक जण तयार होणार आहेत. भविष्यातला आमचा हा संकल्प आहे की गाव तिथं आपल्याला उद्योजक करायचा आहे. माझी आपणा सगळ्यांना कुडाळ एमआयडीसीतल्या ह्या सगळ्या लोकांना, आपल्या उद्योजकांना विनंती असेल, आपला तर एक स्तर आहेच, पण तुम्ही ज्या गावचे मूळ आहात, जिथलं जे गाव तुमचं खरं आहे, त्या गावामध्ये आपल्या एका बांधवाला आपण थोडंसं हात देऊया. आपला तर विकास करतोयच आपण, पण आपला कुठला तरी आपला जो गावचा आहे, आपल्या भूमीतला आहे, त्या माणसाला थोडंसं आपण मदतीचा हात देऊन त्यालाही उद्योजक बनवूया. त्याला उद्योजक बनवण्यासाठी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स सगळी यंत्रणा घेऊन आता 1 जानेवारी पासून आम्ही तयार राहणार आहे. तुम्ही आमच्या बरोबरीनं मदत करा आणि भविष्यात एक
सुजलाम सुफलाम भारत बनवण्यासाठी 100% प्रयत्न करा. मी नेहमी प्रत्येक भाषणामध्ये सांगतो की मी स्वतः एका खेड्यातून आलेलो आहे. माझ्या पूर्ण जनरेशन मधला मी पहिला शेतकरी आहे, पहिला उद्योजक आहे सगळ्या शेतकरी कुटुंबातला. मग लोक बऱ्याच ठिकाणी मला गावागावात ज्यावेळेला हा प्रश्न विचारतात, कुठल्याही जिल्ह्यात गेल्यानंतर, आता आम्ही परवा धुळ्यामध्ये गेलो होतो, जळगावला गेलो होतो, साहेब मी गावातला आहे, माझं एवढं आहे, माझ्याकडे हे नाही. तर त्यांना मी नेहमी त्या फुगेवाल्याचं उदाहरण सांगतो आणि माझ्या ह्या भाषणाचा शेवट करतो. एका ठिकाणी एक फुगेवाला फुगे विकत असताना तिथे एक लहान मूल आलं आणि ते त्याला म्हणालं की अंकल हे काळ्या रंगाचा फुगा उडतो का? तर तो म्हणाला उडतो. लाल रंगाचा उडतो. पिवळ्या रंगाचा फुगा उडतो का? तो फुगेवाला म्हणाला बाळ, काळा, निळा, पिवळा सगळ्या रंगाचे फुगे उडतात. तो लहान मूल म्हटला कसं काय वेगवेगळ्या रंगाचे फुगे उडतात? तर तो फुगेवाला त्या मुलाला म्हणाला बाळ, हा फुगा उडतो तो त्याच्या कलरमुळे उडत नाही, तर त्या फुग्याच्या आतमध्ये काय आहे त्याच्यामुळे तो फुगा उडतो. तसं एखादा व्यक्ती ज्यावेळेला एका उंचीवर पोहोचतो, खूप मोठा होतो, त्यावेळेला तो त्याच्या भाषेमुळं, म्हणजे त्याला इंग्लिश येतं का नाही, त्याला नीट कळतं का नाही, किंवा त्याच्या श्रीमंतीमुळं, त्याच्या शिक्षणामुळं, किंवा त्याच्या कपडे परिधान करण्यामुळं, किंवा त्याच्या परिस्थितीमुळं मोठा होत नाही, तर त्या व्यक्तीच्या अंगामध्ये असणाऱ्या गुणामुळं, जिद्द आणि महत्वाकांक्षामुळं मोठा होतो. त्यामुळं हा विचार डोक्यातनं काढून टाका की मी कुडाळमध्ये बसलोय, मी कुठल्या तरी एखाद्या लहान खेड्यातल्या 2000 लोकसंख्येच्यात बसलोय, मला चांगलं, माझ्याकडं एन्व्हायरमेंट नाही आहे, माझ्याकडे कपडे नाही आहेत, माझ्याकडे पैसा नाही आहे, माझ्याकडे भाषा चांगली मला येत नाही आहे, याच्यामुळं तुमचा विकास थांबणार नाही. तर तुमच्यामध्ये जे त्या फुग्यामध्ये आहे हवा, तशी तुमच्यामध्ये जे जिद्द आहे, महत्वाकांक्षा आहे, त्याच्यामुळे तुमचा विकास होईल. आणि तो विकास आपला तर आपण करूयाच, पण आपल्या ज्या मूळ भूमिपुत्र जे आहे, आपल्या भागातला जो माणूस आहे, त्यालाही आपल्याबरोबर कसं आपण हात धरून वर काढता येईल याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप छान पद्धतीनं आदरणीय रवींद्र मानगावे साहेबांनी आपल्याला गावागावात, खेडेगावात सुद्धा आपल्याला उद्योजक कसे तयार करावेत यासाठी प्रेरणादायी विचार आपले मांडलेले आहेत. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो की असाच एक प्रयोग अलीकडेच MIDC असोसिएशन, आकार फाउंडेशन, संत राहुल महाराज महाविद्यालय आणि रोटरी क्लब ऑफ कुडाळ आणि जिल्हा व्यापारी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने संत राहुल महाराज महाविद्यालयातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये एंटरप्रेन्युअरशिप फ्युचरप्रेन्युअर्स म्हणून स्पर्धा घेण्यात आलेली होती की भावी उद्योजक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, आणि अतिशय सुंदर प्रतिसाद त्या ह्याला मिळालेला होता की तिथूनच आपल्या कोकणातील जे काही उपलब्धता आहे त्या कोकण जैवविविधतेवर अवलंबित असलेले उद्योग आपल्या ह्या कोकणामध्ये व्हावेत, यासाठी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे विचार या क्षेत्रासाठी काय आहेत ते या स्पर्धेतनं आपल्याला ते जाणवले. आणि हा पहिला प्रयोग मानावा लागेल, आणि यासाठी कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनने सुद्धा भरीव योगदान त्या स्पर्धेला दिलेलं. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो वाजूया. आणि आजच्या या पहिल्या सत्रामध्ये आदरणीय गायकवाड साहेब, आदरणीय पेडणेकर साहेब आणि मानगावे साहेब यांनी जे विचार मांडलेले आहेत ते खऱ्या अर्थानं कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनचा हा पहिला असा सोहळा असेल की जेवढे उद्योजक आणि सर्व कर्मचारी वृंद एकत्र एकाच छताखाली येत अशा विचारांचं आदान प्रदान देणारा हा सोहळा बऱ्याच वर्षानंतर पहिल्यांदा होतं. त्यासाठी कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनचे सर्व संचालक, पदाधिकारी, अध्यक्ष मोहन ओडावडेकर, कार्यवाहक ॲडव्होकेट नकुल पारसेकर आणि त्यांची संपूर्ण टीम यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो वाजूया. कारण अशा एक छोटासा स्नेहमेळावाच आपण म्हणूया हा सोहळा, सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं, की असा एकत्रित विचारांचं एक आदान प्रदान व्हावं. आणि आदरणीय हनुमंतराव गायकवाडांसारखं जागतिक स्तरावरचं, ग्लोबल लेवलवरचं एक व्यक्तिमत्व, ते कसे घडले, ते यशस्वी कसे झाले, हे मौलिक विचार जेव्हा आपण अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून जवळून अनुभवतो त्यावेळेला इथे असलेल्या प्रत्येकाला कुठेतरी स्वयंप्रेरणेने आज आपल्याला आम्ही सांगू इच्छितो की ज्या ह्या सभागृहामध्ये जेवढे या ठिकाणी उपस्थित आहेत, येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये अशी आंतरिक ऊर्जा तयार झालेली आपल्या मौलिक विचारांनी की येणाऱ्या काळामध्ये नक्कीच भावी उद्योजक ह्या सिंधुदुर्ग जिल्हा असेल किंवा कोकण विभाग असेल यामधून आपल्याला पाहायला मिळेल.
आणि आपण IT सेक्टर असून देत नाहीतर वेगवेगळे ग्लोबल लेवलवरच्या इंडस्ट्रीजचा फक्त विचार करतो, परंतु आपल्या मातीत काय रुजतंय आणि आपल्या मातीत काय उगवतंय त्याला अनुसरून रिलेटेड आपण कोणते उद्योग करू शकतो याचं प्रेरणा किंवा याची देवाणघेवाण होणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून हा सोहळ्याच्या निमित्ताने पहिलं सत्र हे खूपच अतिशय सुंदर असं होत आहे. आणि मंत्री महोदय सुद्धा काही वेळातच या कार्यक्रमस्थळी या ठिकाणी त्यांचं आगमन होईल. तत्पूर्वी कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनचे कार्यवाहक सचिव आदरणीय ॲडव्होकेट नकुल पार्सेकर यांना मी विनंती करतो की आपण या पहिल्या सत्रातील औपचारिक आभाराचं पुष्प या ठिकाणी व्यक्त करावं. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या उद्योजक जगतातील आमच्यासाठी एक आयडॉल माननीय हनुमंतराव गायकवाड, 2 महिन्यापूर्वीच ज्यांची महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे सन्माननीय अध्यक्ष म्हणून निवड झाली ते सन्माननीय रवींद्र मांडगावे सर, आणि गेली अनेक वर्ष या उद्योग जगतात उद्योजकांना दिशा देण्याचे काम करणारे आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र माननीय आशिष पेडणेकर. निवेदकाने जाहीर केलं की हा पहिल्या सत्राचा आभाराचा विषय केला की पहिलं सत्र संपेल. हे थोडी एक 10 मिनिटात सन्माननीय उद्योगमंत्री या ठिकाणी येथील, त्यांचा आगमन होईल. पण त्यापूर्वी मला एक असं वाटतं की समाजाला दिशा देणारा सगळ्यात महत्त्वाचा घटक कोण असेल तर तो पत्रकार. आणि आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला अशी दिशा देणारा एक पत्रकार या जिल्ह्यामध्ये आहे की ज्याने सगळे विषय हाताळलेले आहेत. म्हणजे या जिल्ह्यामध्ये एखाद्या ग्रामीण भागातली एखादी खेडूत महिला असेल तर त्याचं मर्म, दुःख, वेदना लोकांच्या समोर आणून त्याला जर गरज असेल तर ती त्या पत्रकारितेच्या माध्यमातून दिली जाते. असे अनेक उदाहरणं ज्यांनी प्रखरपणे आपल्या लेखणीतून लोकांपर्यंत पोहोचवलीत आणि त्याचे चांगले रिझल्ट मिळाले. आणि असे आमचे पत्रकार दैनिक तरुण भारतचे संपादक शेखर सामंत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडे असंख्य यशोगाथा आहेत आणि त्यांनी फक्त उद्योगच असा विषय नाही, समाजकारण, राजकारण, साहित्य आणि विशेषतः जे अडलेले पडलेले गरजवंत जे लोक आहेत त्या लोकांसाठी त्यांनी आपल्या लेखणीचा उपयोग केलेला आहे. मला असं वाटतं की एक फक्त 10 मिनिटाचा वेळ आहे पालकमंत्री येण्यासाठी, तर सन्माननीय शेखर सामंतना मी विनंती करतो की त्यांनी एक 5 मिनिटं या ठिकाणी संबोधित करावं की जे निश्चितच ऊर्जा देणार आहे. या लोकांनी जो ऊर्जेचा बूस्टर दिला आहे तो प्रत्येकाने आपल्या हृदयात साठवलेलाच आहे. म्हणजे मगाशी सन्माननीय एकनाथजी ठाकूर यांचा उल्लेख झाला. 1985ची गोष्ट मी जरा आठवण करून देतो. मी त्यावेळी कॉलेजच्या पहिल्या वर्षाला होतो आणि त्यावेळी सिंधुदुर्ग ईद फोरमची आम्ही स्थापना केली होती आणि काम करण्यासाठी कुठंतरी पैसा पाहिजे. आमची परिस्थिती नव्हती. साहेब सावंतवाडीत आलेले होते. आम्ही गेलो, आम्हाला कोणीतरी सांगितलं ते फार मोठे दाते आहेत आणि आमचे मापणचे सिंधुदुर्गचे सुपुत्र आहेत. माझ्यावर ते वाडकर म्हणून मित्र होते, ते आता हयात नाही आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमची आम्ही ओळख करून दिली आमची, नमस्कार केला आणि मला तुमची काय अपेक्षा आहे आणि तुमचं कार्यक्रमाचं डिझाईन तुमच्याकडे काय आहे. तर मी त्यांना सांगितलं की या जिल्ह्यामधले जे यूथ आहे त्या यूथची जी एनर्जी आहे ती सकारात्मक दिशेला न्यायची, अशा प्रकारचे प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवायचे. तर पहिला कार्यक्रम काय तर मी म्हटलं 12 जानेवारीला स्वामी विवेकानंदांच्या जयंती दिवशी असा एक चांगला वक्ता आणून कार्यक्रम करायचा आहे. आश्चर्य वाटेल एवढं त्याने ऐकलं, माझ्या पाठीवरून हात फिरवला आणि 15,000 रुपये कॅश काढून आम्हाला दिली. त्यामुळे त्यांच्या अनेक आठवणी आहेत. म्हणजे प्रभू साहेबांच्या प्रचाराच्या दरम्यानही त्यांच्याबरोबर मी फिरलेलो होतो. खूप काही गोष्टी घेण्यासारख्या आहेत. ही सगळी दिशा देणारी माणसं, सगळी माणसं सगळ्या क्षेत्रातली ही या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहेत. याचा मला सार्थ अभिमान आहे. म्हणजे सातारकरांचाही आणि तुमच्या सांगलीवाल्यांचाही पण आहे. त्यामुळे शेखरला मी निमंत्रित करतो की त्यांनी 5 मिनिटाचं संबोधित करावं प्लीज. धन्यवाद नकुलजी. आदरणीय व्यासपीठ. खरं तर पत्रकार आहे पण स्वार्थ हा माझा असतो. बऱ्याच वर्षापासून गायकवाड सरांची भेट घ्यायची आणि इंटरव्ह्यू घ्यायचा 1 to 1 ही माझी मनापासूनची इच्छा होती. कधीतरी या माणसाला भेटायचं. आज ती चालून आली आहे. बघू, अजून प्रत्यक्ष अजून बोलायचं आहे. पण इकडे येण्यापूर्वी चेअरमन साहेबांच्या केबिनमध्ये आम्ही काही वेळ बोललो. मला वाटतं 5-10 मिनिटच भेटली असतील. 5-10 मिनिटांमध्ये त्यांनी जो थोडा ब्रेन वॉश केला तो खूप वेगळाच होता.
बऱ्याच वेळा त्यांच्याकडनं मी ऐकत असताना कोकणातल्या कोणाबद्दल बोलत असतील ते तुम्हाला कल्पना असेल, आमच्या संजू करपेबद्दल बोलत होते, ज्यांना आपण फार महत्व देत नाही कोकणात. खरंच आम्ही दुर्दैवी आहोत. आम्हाला आमचं मोठेपण हे बाहेरच्या माणसाने येऊन सांगावं लागतं. आणि तोच बांबू ज्याला आपण नेहमी म्हणायचो ते पण लोक म्हणतात एक तर आड्याक नाही तर मड्याक, आम्ही ते उपहासाने म्हणतोय. तोच बांबू आज कुठल्या कुठे घेऊन जाणारे संजू असेल, माझे मित्र मोहनजी असतील, त्यांच्याकडनं सुद्धा ही लोक प्रेरणा घेत असतात. आणि आम्ही खरंच करंटे म्हणावे लागतील. सरांनी आल्या आल्यात मला ते सांगितलं. मला काही प्रश्न नेहमी पडत असतात आणि मी जो अभ्यास करतोय त्यातून त्या प्रश्नांची उत्तरं शोधून आपल्याच लोकांपर्यंत मला स्वतःला आणि आमच्या लोकांना प्रबोधन करायचा सर प्रयत्न करत असतो. नेहमीचा कोकणातला एक प्रश्न असतो की एकतर आमच्याकडचा एक नेहमीचा प्रश्न आहे की इकडे हातांना काम नाही आणि शोधायला गेलं तर कामासाठी हात नाहीत. हा नेहमीचा प्रश्न असतो. याचं उत्तर काय हे मी सरांकडनं आज समजून घेणार आहे. कार्यक्रम समजल्यानंतर पुढे काय करावं लागणार. मंत्री साहेब आलेले आहेत, आपण त्यांचं स्वागत करूया. मी माझं प्रबोधन या ठिकाणी थांबवतोय आणि आम्ही हा ठीक आहे. मंत्री साहेब सुद्धा आपलेच आहेत, आलेत. मंत्री साहेब माझ्या जवळचे आहेत, मित्र आहेत, गाववाले आहेत सगळेच, आणि आडनाव बंधू पण आहेत. सगळेच आपले आहेत, हक्काचे आहेत. नक्की आपण या ठिकाणी आपण त्यांचं स्वागत करूया आणि मी हा माईक परत आयोजकांकडे देतोय. धन्यवाद. सॉरी शेखरजी, आता 1-2 मिनिटातच त्यांचं आगमन होईल. आभार प्रदर्शनाचा पहिल्या सत्राचा कार्यक्रम आटपून घेतो. हणमंतराव गायकवाड हे एवढं एक मोठं नाव आहे की ज्यांचा परिचय करून देण्यासाठी 1-2 तास आपल्याला अपुरे पडतील. पण त्यांच्या परिचयात जो एक विषय कव्हर झाला नाही तो मी आठवण करून देऊ शकतो. सर, मी बरोबर आहे की नाही हे मला माहीत नाही, पण लहानपणी जी परिस्थिती होती त्या परिस्थितीवर मात करण्यासाठी, स्वतःचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी या गायकवाड साहेबांनी रेल्वे स्टेशनवर आंबे विकलेले आहेत. ज्या गोष्टी तुम्हाला माहीत नाही तो आंबे विकलेले आहेत, ही माणसं मोठी झाल्यावर आपल्याला समजतात. म्हणजे जेव्हा आपण थोर शास्त्रज्ञ आणि या देशाचे आम्ही भाग्यवान की ते आमच्या देशाचे राष्ट्रपती होते अब्दुल कलाम, यांची यशोगाथा काय आहे? यांची यशोगाथा हे आहे की ते पेपर विकायचे आणि जे इंग्रजी पेपर विकायचे त्याच्यामध्ये जे काही सायन्सवर काही आर्टिकल असायची त्या सायन्सवरच्या आर्टिकलचा ते संग्रह करायचे, ते वाचायचे, त्यातून ते शास्त्रज्ञ झाले. हणमंतराव गायकवाडांनी 1993 मध्ये 6 की 8 कामगारांना घेऊन हा व्यवसाय सुरू केला, हाऊसकीपिंग वगैरे जो असेल तो. पण आता तो आकडा 75,000च्या वर गेलेला आहे. पण हा जो संघर्ष गाथा असतात ना, या संघर्ष गाथा आमच्या MIDC मध्ये सुद्धा आहेत. म्हणजे जो बांबूचा वारंवार आत्ता उल्लेख केला जातो, संजीव करपे समोर बसलेले आहेत, त्यांच्या प्रत्येक सगळ्या त्या घटनांचा मी एक साक्षीदार आहे, मी एक घटक आहे. कारण सुरेश प्रभू बरोबर काम केलेले आम्ही माणसं आहोत. त्यावेळी या दोघांची, होडावडेकर आणि करपेंची अक्षरशः चेष्टा व्हायची बांबूत. कारण बांबू म्हणजे बांबूचं त्यावेळचं गणित एवढंच होतं, एक तर तो आड्याला नाहीतर मड्याला. मड्याला म्हणजे साहेब तिरडीसाठी वापरतो, नाहीतर कंपाऊंड करायला, नाहीतर. पण आज त्या बांबूचं जे आता वैभव जे प्राप्त करून दिलंय त्याच्यावरची यशोगाथा फार मोठी आहे. सुदैवाने 1-1.5 महिन्यामध्ये सुरेश प्रभूंच्यावर जे मी ध्येयधुंद नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्यात 17 पानी यशोगाथा बांबूची मी लिहिलेली आहे, त्याच्यात तुम्हाला आढळेल. अनेक इथं माणसं अशी आहेत. आमच्या कमिटीमध्ये असलेले जे आपले शशिकांत चव्हाण आहेत, माझ्याबरोबर BSc ला होते ते SPK कॉलेजमध्ये, त्यांचा आता जो व्यवसाय आहे तो व्यवसाय आता इतक्या उच्च स्तरावर त्यांनी आणलाय. पण ह्या प्रत्येकामुळे प्रत्येकाचे कष्ट आहेत. एक MIDCचा सेक्रेटरी म्हणून गेल्या 3.5 वर्षाचं जे माझं ऑब्झर्वेशन आहे ते आपणास नम्रपणे सांगू इच्छितो की कुणाला कमी लेखायचं काय करायचं असा विषय नाही आहे. इथं उद्योगशीलता का रुजत नाही त्याची जी अनेक कारणं आहेत त्याच्यापैकी ते एक कारण आहे. विषय असा आहे की इथला युवक हा पुढे येऊन धाडसाने काही करण्याची मानसिकता नाही.
मुळात इतरांच्या युवकाबद्दलची नकारात्मकता निर्माण होते. त्या नकारात्मकतेतून आपण हे विषय करू शकत नाहीत मला असं वाटतं. या MIDCचा भविष्याचा पुढचा वेध घेऊन या MIDC आता राजस्थान तेलंगणामधले उद्योजक येऊन आता काम करतायत. आपण फक्त जर असं म्हणालो ते परप्रांतीय आहेत याला अर्थ नाही. आपण पुढे आलं पाहिजे. आज सुदैवाने ही अशी माणसं आहेत, म्हणजे मगाशी माणगावे साहेबांनी तुम्हाला कमिटमेंट दिली, आपल्या पेडणेकर साहेबांनी कमिटमेंट दिली की हो तुम्ही एक पाऊल पुढे टाका. आले आले या जे प्रमुख वक्ते आहेत गायकवाड साहेब तुमच्याही मनापासून आभार मानतो, तुमच्याही मी मनापासून आभार मानतो. आणि आता अवघ्या एक मिनिटाभरात सन्माननीय उद्योग मंत्र्यांचं या ठिकाणी आगमन होईल. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. या कार्यक्रमासाठी गायकवाड साहेब अगदी वेळेत या ठिकाणी आलेत आणि त्यांचे जे विचार आहेत निश्चितपणे त्यांनी त्यांची जी संघर्ष गाथा आहेत, कारण माणूस एवढा मोठा का झाला. मला एक प्रसंग आठवतो गायकवाड साहेब तुमचा, की 5 वर्षापूर्वी आम्हीच तुमचा एक कार्यक्रम सावंतवाडीत ठेवला होता आणि त्या RPD ग्राउंडच्या पटांगणावर साहेब आमच्यावर मुक्तपणे बोलत होते. आणि मग जेव्हा काही लोकांना कळलं की यांचं एक कर्तृत्व आहे, अरे ते अगदी साधेपणाने तुमच्यावर बोलत होते. हा साधेपणाच सगळीकडे महत्वाचा असतो, नम्रपणाच महत्वाचा असतो. त्यांच्या संबोधनामध्ये मी जर 2-3 वाक्य कुठची टिप करून ठेवली असतील तर ते म्हणाले आपण दुसरा कसा चुकतो, दुसरा काय करतो यापेक्षा आपण काय चांगलं करू. मला वाटतं आजच्या त्यांच्या संबोधनामधलं ती एक टॅगलाईन आहे आणि ही टॅगलाईन आपण स्वीकारली पाहिजे. आता आपले पेडणेकर आहेत, पेडणेकर चुकून कधीतरी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना भेटतात, नाहीतर पेडणेकरांचं जे कर्तृत्वाने जे ते अगदी केंद्रीय मंत्री यांच्याबरोबर त्यांचा प्रवास सुरू असतो का ते मला जाणवतो समाज माध्यमातून. पण हा जो त्यांनी मिळवलेला अनुभव आहे, हा जो त्यांनी संपर्क अडवलेला आहे, तो संपर्क ते उद्योजकांच्या समाजाच्या सकारात्मक कामासाठी आणि रचनात्मक कामासाठी खर्च करतात. म्हणून त्यांचे आणि आमचे विचार जुळतात. माणगावे साहेबांचा तर आता म्हणजे आत्ता ते अध्यक्ष झाले मला सांगायला वाईट वाटणार नाही, कारण त्या सगळ्या प्रक्रियेमधला मी एक छोटासा बिंदू आहे की ते सुद्धा आता संघर्ष करून अध्यक्ष झालेले आहेत. आणि संघर्ष करून महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स सारख्या ज्याला फोर्टला एवढं एक आलिशान वास्तू उभारलेली आहे त्याचे ते अध्यक्ष झालेले आहेत. संघर्षातून जेव्हा माणूस एखादा पदावर आरूढ होतो त्यावेळी त्याची आव्हानं फार मोठी असतात साहेब, असं मला वाटतं. आणि ती आव्हानं 100% ती पेलतील असा विश्वास मला त्यांच्या प्रत्येक कृतीतून दिसतो. तो असा म्हणतोय की ते ग्रामीण भागातले आहेत. आज ते महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष आहेत. पण पूर्वीसारखा साहेब आमचा अनुभव नाही की आम्ही फोन केला की ताबडतोब तुम्ही अटेंड करता, ताबडतोब माहिती येतात. पूर्वी आमचे फोनच अटेंड केले जात नव्हते. एक लक्षात घ्या, ज्यावेळी एखाद्या क्षेत्रातली लिडरशिप डेव्हलप होते त्यावेळी त्याच्यामागे ग्रामीण भागातला एक साधा कार्यकर्ता सुद्धा असतो. तो कार्यकर्ता तुम्ही ज्यावेळी जपाल त्यावेळी तुम्हाला मग मागे वळून पाहण्याची गरज भासत नाही. असं प्रत्येक क्षेत्रात आहे. म्हणजे आता खालच्या बारीक सारीक गोष्टीकडे गायकवाड साहेब लक्ष देणार नाहीत, पण सुरुवात जेव्हा त्यांनी केली त्यावेळी निश्चितपणे खालच्या कार्यकर्त्याला सुद्धा जपण्यासाठी, त्याला प्रोत्साहित करण्यासाठी, त्याला योग्य देशासाठी काम केलं असेल. साहेब तुम्हाला तुमच्या साताऱ्याला जे जोशी फूड्स म्हणून होते ते माझे मित्र होते. ते अनेकदा तुमचे ते कर्मचारी होते. ते तुमच्या अनेक यशोगाथा आम्हाला सांगत होते. सांगायचा मुद्दा आहे इथं आता एक माझ्यासमोर योगेश नाडकर्णी आहेत. योगेश नाडकर्णींचे पिताश्री आता ते हयात नाही आहेत. आता अन्नपूर्णा एंटरप्राइजेस म्हणजे सगळं बिल्डिंग मटेरियल, क्वालिटी बिल्डिंग मटेरियल संपूर्ण जिल्ह्याला सप्लाय करणारी अन्नपूर्णा एजन्सी आहे. तुम्हाला सांगतो मी बघितलेलं आहे त्यांच्या वडिलांना मोठी अशी छत्री लावून कडाप्पा विकत होते. लक्षात घ्या, हा इतिहास आहे अन्नपूर्णा एंटरप्राइजेसचा. आपल्यामध्ये आता नाही आहेत. बापू नाईकांनी जे एक एवढं मोठं वैभव या ठिकाणी उभं केलं, त्यांचे चिरंजीव इथं आहेत राजन नाईक, जे आमच्या समितीमध्ये सुद्धा आहेत. अशी अनेक उदाहरणं या जिल्ह्यामध्ये देता येतील की जी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी हे सगळं यश मिळवलेलं आहे. ज्यावेळी आपण नकारात्मकता काढून बाजूला जाऊ. आता एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक सध्यामध्ये आपल्या उद्योग क्षेत्रामध्ये मोठी अडचण काय सांगतो की ज्यांना हे टेक्निकल नॉलेज नाही आहेत ना, त्यांना त्यांची एक फार मोठी समस्या आहे. म्हणजे फुल लायसन ऑनलाईन होतं, अगदी 10 मिनिटात तो विषय होतो. या सगळ्यांची कॉमन माणगावे साहेब अडचण काय आहे की जो विषय कॉमर्स मिनिस्टर प्रभूसाहेब असताना त्यांच्यासमोर मांडला होता, अगदी दिल्लीला जाऊन मांडला होता, की कनेक्टिव्हिटी व्यवस्थित मिळत नसल्यामुळे अनेकदा एखाद्या लॉगिंगसाठी एखाद्यासाठी अर्धा पाऊण तास दाखवावा लागतो. त्याचं होत नाहीत. ज्याला त्याच्यातलं नॉलेज नाही, जे काम त्याचं अगदी 500 रुपये देऊ त्याला 2000 रुपये द्यावे लागतात. त्यामुळे
ही जी सगळी लायसन्स देणारी दुकानं आहेत म्हणजे त्याने आपल्या सेवा ठेवलेल्या आहेत, पण प्रत्येक ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्कम देऊन ते करता येणं शक्य नसतं सगळ्यांना. तर या दृष्टीने जर काय विचार झाला तो होणं गरजेचं. मग उद्योजकाच्या दृष्टीने असेल, इतरांच्या दृष्टीने असेल. दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो महाराष्ट्र वितरण कंपनीचा MSEBचा. MSEBचा हा सगळ्यात मोठी समस्या आमच्या कामगारांची आहे. आणि आता तर ते दिवसेंदिवस जे काय म्हणतात ते जे चार्जेस लावले जातात त्या ज्या चार्जेसला जे वेगळे हेड दिले जातात आणि मग बिलाची शेवटची रक्कम ज्यावेळी बघतो त्यावेळी आपल्याला खरोखर चक्कर येते. त्यामुळे या सगळ्या ज्या कंपनीज आहेत ज्या आपल्याला सेवा देणाऱ्या, या सेवा देणाऱ्या कंपनीच्या संदर्भात तुम्ही पत्रव्यवहार करतच आहात. त्या अनुषंगाने जर आपल्या डेलिगेशनने केंद्रीय मंत्री असतील, राज्यस्तरावरील मंत्री असतील, इतर काही आस्थापनाचे प्रमुख असतील तर त्यांच्याशी पत्रव्यवहार बैठका करून जर काही सोल्युशन काढलं तर ते आले तर ते निश्चितपणे योग्य ठरेल असं मला वाटतं. आता महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचं ज्यावेळी आपण नाव घेतो त्यावेळी ॲग्रिकल्चर हा एक सेक्टर त्या ठिकाणी जोडलेला आहे. आणि त्या सेक्टरमध्ये ज्या अनेक समस्या आहेत शेतकऱ्यांच्या ज्या आपण म्हणतो, आता ऑर्गॅनिक फार्मिंग हा विषय मोठ्या प्रमाणात आमच्या जिल्ह्यातही जोर घेतला जातोय. तर त्या ऑर्गॅनिक फार्मरच्या आले माननीय मंत्री महोदयांचं आगमन होत आहे. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उद्योग मंत्री आपले कोकणचे सुपुत्र यांचं आता इथे आगमन होईल. सन्माननीय उद्योग मंत्र्यांसोबत आपले सावंतवाडीचे सुपुत्र माजी शिक्षण मंत्री विद्यमान आमदार माननीय दीपकभाई केसरकर हे पण आहेत. या सगळ्यांचं आपण जोरदार स्वागत करणार आहोत. सत्काराचा एक वृद्ध सोहळा होईल आणि या सोहळ्यानंतर माननीय उद्योग मंत्री आपल्याला संबोधित करणार आहेत. मी निवेदकांना विनंती करतो की सन्मानाने या उपस्थित अतिथींचं आभार मानतो आणि निवेदकांना विनंती करतो की त्यांनी पुढील कार्यक्रम सुरू करावा. धन्यवाद आदरणीय ॲडव्होकेट नकुलजी. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांचा भव्य सत्कार सोहळा कुडाळ MIDC इंडस्ट्रीज असोसिएशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला. आणि या सत्कार सोहळ्याला सभागृहामध्ये माननीय नामदार उदयजी सामंत यांचं आगमन होते. विधिवत त्यांचं औक्षणाने त्यांचं स्वागत या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी केलं जातंय. त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री तथा सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला विधानसभेचे विद्यमान आमदार माननीय दीपकभाई केसरकर हेही या सोहळ्याला आवर्जून उपस्थित आहेत. ज्या क्षणांची आपण वाट पाहत आहोत, कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनला भरीव सहकार्य योगदान देणारे महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री माननीय आमदार उदयजी सामंत यांचा भव्य सत्कार सोहळा कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनच्या वतीनं बॅट नाथपै शिक्षण संस्थेच्या या प्रशस्त अशा सभागृहामध्ये
आयोजित करण्यात आलेला आहे आणि आपण सर्व कुडाळमधील सिंधुदुर्गातील उद्योजक तथा कर्मचारी वृंद विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे। या संपूर्ण सोहळ्याचं चित्रीकरण तथा वृत्तांकन करण्यासाठी कुडाळ तालुक्यातील सर्व प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे पत्रकार बंधू या सोहळ्याला आवर्जून उपस्थित आहेत। या सर्वांचं कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनच्या वतीनं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत। सुरुवातीलाच उल्लेख केल्याप्रमाणे तत्कालीन महाराष्ट्र राज्याचे अर्थराज्यमंत्री कैलासवासी SN देसाई यांच्या स्वप्नातून विचारातून 1977 मध्ये कुडाळ औद्योगिक वसाहतीची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि गेली 35 वर्षाहून अधिक काल कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशन या संस्थेच्या माध्यमातून या औद्योगिक वसाहतीमध्ये विविध इन्फ्रास्ट्रक्चर आणि विविध सेवा सुविधा शासन स्तरावरनं उपलब्ध होण्यासाठी MIDC असोसिएशनच्या वतीनं सर्व पदाधिकारी संचालक सदस्य यांची मेहनत सुद्धा उल्लेखनीय आहे आणि म्हणूनच आजचा सोहळा त्याचंच एक प्रतीक आहे। महाराष्ट्र शासनाच्या वतीनं कुडाळ औद्योगिक वसाहतीसाठी भरीव निधी उपलब्ध करून देत वेगवेगळे जे सेवा सुविधा आहेत त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये उपलब्ध करण्याच्या हेतूने योगदान दिल्याबद्दल एक भव्य सत्कार सोहळा महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांचा सत्कार सोहळा आणि या सत्कार सोहळ्याला सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत। काही वेळातच या सभागृहामध्ये माननीय मंत्री महोदयांचं आगमन या ठिकाणी होईल। माननीय नामदार उदयजी सामंत साहेब उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री महाराष्ट्र राज्य यांचं आगमन सभागृहात होते। त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री तथा सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग विधानसभेचे विद्यमान आमदार माननीय दीपकभाई केसरकर यांचं औक्षण या ठिकाणी केलं जाते। आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आजच्या सोहळ्याचे सत्कारमूर्ती महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब आणि माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांचं आपण सहर्ष स्वागत करूया। ज्या क्षणांची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत, या कुडाळ औद्योगिक वसाहतीसाठी भरीव योगदान गेल्या काही वर्षांपासून ज्यांनी दिलं ते उत्तुंग व्यक्तिमत्व महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब। त्याचबरोबर या सोहळ्याला प्रमुख अतिथी लाभलेले महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री तथा सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग विधानसभेचे आमदार माननीय दीपकभाई केसरकर यांनाही विनंती आहे आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं। आनंद मांदिवडेकर, शशिकांत चव्हाण साहेब कृपया आपण स्टेजच्या जवळ थांबायचं आहे।
मित्रहो, आपण ज्या क्षणांची वाट पाहत आहोत, मगाशी पहिल्या सत्रामध्ये आपण ज्याचा उल्लेख केला की कुडाळ औद्योगिक वसाहतीसाठी 1977 सालामध्ये सुरू झालेली ही औद्योगिक वसाहत तत्कालीन महाराष्ट्र राज्याचे अर्थराज्यमंत्री कैलास एस.एन. देसाई यांच्या पुढाकारातनं औद्योगिक वसाहतीची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि तिथपासून आज मितीपर्यंत विविध चढ उतार या ठिकाणी या औद्योगिक वसाहतीतील सर्व उद्योजक कर्मचारी वृंदांनी पाहिलेले आहेत आणि ज्या पायाभूत सुविधा आहेत, विविध इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने सेवा सुविधा आहेत, त्या शासन स्तरावरनं गेल्या काही वर्षांपासून भरीव योगदानाच्या निमित्तानं विद्यमान महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री आदरणीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या योगदानातनं या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत आणि म्हणूनच कुडाळ MIDC इंडस्ट्रीज असोसिएशनच्या वतीनं आदरणीय उदयजी सामंत साहेब यांचा एक भव्य सत्कार सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं आदरणीय उदयजी सामंत साहेब यांचं कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करण्याची विनंती असोसिएशनचे उपाध्यक्ष आदरणीय आनंदजी बांदिवडेकर साहेब आपल्याला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आदरणीय नामदार उदयजी सामंत साहेब यांचं या सोहळ्याच्या निमित्तानं आपण स्वागत करावं. सर्व मीडिया प्रतिनिधींना विनंती आहे, जोरदार टाळ्या वाजून आपण आजच्या या सोहळ्याचे सत्कार मूर्ती महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत यांचं सहर्ष स्वागत. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी लाभलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय दीपकभाई केसरकर यांचं सुद्धा स्वागत सत्कार आदरणीय शशिकांत चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. मी असोसिएशनचे संचालक शशिकांत चव्हाण साहेब आपल्याला विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांचं या ठिकाणी स्वागतपर सत्कार या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी करावा. कुडाळ MIDC असोसिएशनचे संचालक आदरणीय शशिकांत चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते आदरणीय दीपकभाई केसरकर यांचा स्वागतपर सत्कार या ठिकाणी होतोय. या सत्कार सोहळ्याला प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित राहिलेले आणि त्यांचे मौलिक विचार आपण सर्वांनी ऐकलेले आहेत. ते प्रख्यात भारतीय उद्योजक तथा भारत विकास ग्रुपचे अध्यक्ष माननीय हनुमंतराव रामदास गायकवाड यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आणि सत्कार आजचे या सोहळ्याचे प्रमुख सत्कार मूर्ती महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब आपल्याला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते माननीय हनुमंतराव गायकवाड यांचा एक विशेष सत्कार या सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी करावा अशी मी नम्र विनंती आदरणीय उदयजी सामंत साहेब आपल्याला करतोय. माननीय श्री हनुमंतराव रामदास गायकवाड एक उत्तुंग जागतिक स्तरावरील एक मराठी माणसाचं एक व्यक्तिमत्व, सर्व उद्योजक आणि सर्वांना असं आदर्शवत असलेलं एक महाराष्ट्राचे सुपुत्र आणि त्यांचा हा एक सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी होतोय. खूप खूप धन्यवाद. या सोहळ्याला आवर्जून उपस्थित असलेले अध्यक्ष महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चरचे माननीय रवींद्र मानगावे यांचं या ठिकाणी यांचाही सन्मान या ठिकाणी आदरणीय माननीय नामदार उदयजी सामंत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. मी सामंत साहेबांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते माननीय रवींद्र मानगावे अध्यक्ष महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चरचे यांचा एक छोटासा सन्मान या ठिकाणी आजच्या सोहळ्याचे मुख्य सत्कारमूर्ती तथा महाराष्ट्र राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. यानंतर या सोहळ्याला आवर्जून उपस्थित असलेले चेअरमन ट्रस्ट बोर्ड महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स इंडस्ट्री अँड ॲग्रिकल्चरचे आदरणीय आशिषजी पेडणेकर
हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही स्वागत आणि सन्मान या ठिकाणी होतोय. मी माननीय मंत्री महोदय उदयजी सामंत साहेब आपल्याला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आदरणीय आशिषजी पेडणेकर, चेअरमन ट्रस्ट बोर्ड महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चर यांचा एक छोटा सन्मान आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी व्हावा. मालवण तालुक्यातील तोंडवली गावचे हे सुपुत्र आदरणीय आशिषजी पेडणेकर सध्या चेअरमन ट्रस्ट बोर्ड महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स इंडस्ट्री अँड ॲग्रिकल्चर वर कार्यरत आहेत आणि असे एक उत्तुंग व्यक्तिमत्व या सोहळ्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. ज्या संस्थेच्या प्रांगणामध्ये प्रशस्ताच्या सभागृहामध्ये हा संपूर्ण सोहळा संपन्न होतोय ते आदरणीय उमेशजी गाळवणकर सर, अध्यक्ष बॅरिस्टर नाथपै शिक्षण संस्था यांचं सुद्धा या ठिकाणी कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनच्या वतीनं स्वागतपर सत्कार या ठिकाणी होतोय. मी सचिव श्रीयुत ॲडव्होकेट नकुल पारसेकर आपल्याला विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आदरणीय उमेशजी गाळवणकर यांचं या ठिकाणी स्वागतपर सत्कार या ठिकाणी व्हावा. आदरणीय उमेशजी गाळवणकर हे सुद्धा असे एक व्यक्तिमत्व आहे. सामान्य कुटुंबातून या ठिकाणी त्यांनी आपल्या कार्याची सुरुवात केली आणि आज शिक्षण संस्थेमध्ये ते एक वेगळा ठसा स्वतःचा उमटवलेला आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार माननीय राजनजी तेली साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी माननीय राजनजी तेली साहेब यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी करण्याची विनंती. कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष मोहनजी होडावडेकर यांना मी विनंती करतो आणि मी आदरणीय राजनजी तेली साहेब यांना विनंती करतो की आपण हा स्वागत या ठिकाणी स्वीकारायचंय. मी आदरणीय तेली साहेब यांना विनंती करतो आपण आदरणीय राजनजी तेली साहेब यांचं स्वागत कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष मोहनजी वडावडेकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होते. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. बॅरिस्टर नाथपै शिक्षण संस्थेच्या वतीनं आदरणीय मंत्री महोदय उदयजी सामंत साहेब यांचा एक छोटा सन्मान संस्थापक उमेशजी गाळवणकर सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. मी उमेशजी गाळवणकर आपल्याला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांचं आपल्या शिक्षण संस्थेच्या वतीनं या ठिकाणी एक छोटा सन्मान शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी होतोय. बॅरिस्टर नाथपै शिक्षण संस्था गेली अनेक वर्षांपासून कुडाळमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील विद्यार्थी घडवण्याचं कार्य करते. या संस्थेच्या वतीनं हा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर बॅरिस्टर नाथपै शिक्षण संस्थेच्या वतीनं माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांचा सुद्धा एक छोटा सन्मान या ठिकाणी होतोय. मी आदरणीय उमेशजी गाळवणकर साहेब यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आदरणीय आमदार दीपकभाई केसरकर यांचा हा सन्मान या ठिकाणी शाल, श्रीफळ देऊन या ठिकाणी होतोय. खूप खूप धन्यवाद. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या सत्कार सोहळ्याचं औपचारिक उद्घाटन दीप प्रज्वलनाने या ठिकाणी व्हावं. महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब तथा आमदार दीपकभाई केसरकर आणि सर्व मान्यवर मंडळी आपल्या सर्वांना विनंती आहे आपण सर्वांनी दीप प्रज्वलनामध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे दीप प्रज्वलन होते. माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते या सत्कार सोहळ्याचं दीप प्रज्वलन या ठिकाणी होते. हा दीप आहे कुडाळ औद्योगिक वसाहतीमध्ये सध्या कार्यरत असलेले सर्व उद्योजकांच्या प्रती
सर्व कर्मचारी आणि त्यांना प्रोत्साहन देणारे हे सर्व हात सावंतवाडी दोडामार्ग विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय दीपकभाई केसरकर हेही दीप प्रज्वलनामध्ये सहभागी होत आहेत. भारत विकास ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय हनुमंतराव गायकवाड साहेब यांना विनंती आहे आपणही दीप प्रज्वलनामध्ये सहभागी व्हावं आपल्या शुभ हस्ते. त्याचबरोबर आदरणीय रवींद्र मानगावे, आदरणीय आशिषजी पेडणेकर हेही दीप प्रज्वलनात सहभागी होत आहेत. धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण सर्वांनी आसनस्थ व्हावं. यानंतर या संपूर्ण सोहळ्याचं प्रास्ताविक मी सादर करण्यासाठी कुडाळ MIDC असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय मोहन होडावडेकर यांना मी विनंती करतो आपण प्रास्ताविक सादर करा. नमस्कार. कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनसाठी आजचा दिवस खूप प्रेरणादायी आहे. गेल्या 35 वर्षात प्रथमच असं काहीतरी प्रेरणादायी इथं घडतंय की व्यासपीठावर आज सगळ्याच प्रेरणा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या राज्याचे उद्योग मंत्री तथा भाषा मंत्री डॉक्टर उदयजी सामंत या ठिकाणी उपस्थित आहेत, जे या महाराष्ट्राच्या उद्योग जगताला खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जात आहेतच, पण केवळ मोठ्या उद्योगाकडेच त्यांचं लक्ष नाही, तर ग्रामीण भागातल्या छोट्या छोट्या उद्योगामधून सुद्धा खऱ्या अर्थानं विकास घडला पाहिजे असं त्यांचं लक्ष असतं. आणि त्यांनी त्याच्यासाठी खूप मोठी अशी या महाराष्ट्राची झेप घेतलेली आहे. आणि असं महाराष्ट्राचे उद्योगमंत्री प्रेरणादायी उदयजी सामंत या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या या जिल्ह्याचे सगळ्यात बुजुर्ग असे आमचे माजी पालकमंत्री आणि सावंतवाडी मतदारसंघाचे आमदार, ज्यांना आम्ही भाई म्हणून म्हणतो, ते दीपक भाई या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी आतापर्यंत या राज्याच्या राज्य नियोजन, अर्थ, गृह आणि शिक्षण खात्याची जबाबदारी पार पाडलेली आहे. आणि या जिल्ह्याच्या विकासासाठी ते कायमच धडपडत असतात. आपण ज्यांचं प्रेरणादायी असं व्याख्यान आता ऐकलं, आपण सगळे अगदी 2 तास द्यायचा झाला. उद्योजक तर फार कष्टी असतो, कारण आपल्या फॅक्टरीत काय चाललंय ते आपल्याला माहीत नसतं. ज्याच्याकडे 1,20,000 कर्मचारी आहेत, त्या माणसानं एवढ्याशा छोट्याशा कुडाळ MIDC साठी अगदी सहजपणे वेळ उपलब्ध करून द्यावा. आणि एवढा वेळ खर्च करून ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्यांच्याबद्दल आतापर्यंत तुम्ही सगळं ऐकलं, त्यांच्याकडनं ऐकलं, आमच्या इथल्या व्यासपीठावरील मंडळींनी सांगितलं. आणि ज्या काही प्रेरणा आपल्याला मिळाल्या आहेत, असे सन्माननीय हनुमंतराव गायकवाड, चेंबर ऑफ कॉमर्स ॲग्रिकल्चर चे अध्यक्ष सन्माननीय माणगावे साहेब, चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्री अँड ॲग्रिकल्चरचे सन्माननीय आशिषजी पेडणेकर सर, जे आमचे कायमच मित्र आहेत, कायम आम्हाला प्रेरणा देतात, सन्माननीय आमदार राजनजी तेली, माझे सहकारी श्री नकुल पारसेकर, आनंद बांदिवडेकर, शशी सावंत, आणि ह्या सगळ्या व्यासपीठाला खरी शोभा कायमच आणून देतात ते आमचे मित्र, आणि ह्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय उमेशजी गाळवणकर. आजचा खरा कार्यक्रम आदरणीय
उद्योगमंत्री साहेबांच्या सत्काराचा आहे. सत्कार बरेच होत असतात, पण उद्योजकांनी आपण म्हणून अंगावर घेतलेला हा सत्कार का आहे त्याची खरी पार्श्वभूमी मी आपल्याला सांगतो. साधारण 1977 सालामध्ये ही MIDC स्थापन झाली. कैलासवासी SN देसाई साहेबांनी त्याची स्थापना केली. उद्देश हा होता की मुंबई आणि पुणे शहरातील मोठ्या उद्योगांना या भागातनं जे छोटे पार्ट ॲन्सिलरीज असतात त्या पुरवल्या जातील. पण कच्चा माल मुंबईतनं आणायचा, पुण्यातनं आणायचा, त्याच्यावर प्रक्रिया करायची आणि मोडक्या तोडक्या रस्त्यानं तो पुन्हा शहराकडे पोचवायचा. आणि ते सुद्धा एकच दळणवळणाचं आपल्याकडे साधन म्हणजे तो राष्ट्रीय महामार्ग नावाचा मार्गच नव्हता. आता थोडा मार्ग तरी दिसतोय. रेल्वे नव्हती, दळणवळणाची सुविधा दुसरी, विमान नव्हतं, जवळ कुठचाच एअरपोर्ट नव्हता. अशा वेळी ही MIDC स्थापन झाली. आणि मग जे काय व्हायचं ते झालं. जे उद्योग आले ते घाशा गुंडाळून निघून गेले. आणि दिवसेंदिवस ही MIDC खाली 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 येत गेली. लोकांनी फक्त भूखंड घेतले, पण घडलं काहीच नाही. आमची कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशन त्याच्यासाठी गेले 35 वर्ष संघर्ष करत होती. त्यावेळीचे सगळे पदाधिकारी त्याच्यासाठी संघर्ष करत होते. पण ज्या MIDCत काही घडत नाही त्याच्यासाठी खर्च कसा करणार. त्यामुळे आमच्या MIDCत ना धड लाईट होती, ना धड वीज, ना धड पाणी होतं, ना धड रस्ते होते. ज्या मूलभूत समस्या असल्या पाहिजेत त्या पण नव्हत्या. अगदी कालच्या 3 वर्षापर्यंत असंच संघर्ष चालू होता. आदरणीय सामंत साहेब उद्योगमंत्री झाले आणि आम्हाला हुरूप आला, कारण त्यांची कर्मभूमी रत्नागिरी आणि जन्मभूमी सिंधुदुर्ग आहे. त्यामुळे एक आपला माणूस म्हणून एक प्रचंड असा आत्मविश्वास होता. आम्ही त्यांच्याकडे जात राहिलो. त्यांनी न बोलता कामं करत राहिले. कधी ते इथं कुठच्याही कार्यक्रमाच्या शुभारंभाला आले नाहीत की भूमिपूजनाला आले नाहीत. आपण बघताय की महामार्ग ते आपले MIDC जोडणारा रस्ता, आमच्या XXL गाड्या आल्या की रस्त्यात अडकायचा आणि मारामाऱ्या व्हायच्या. आमचा उद्योजक भयंकर त्रासायचा. आता दुमार्गी दुपदरी असा सिमेंटचा रस्ता झालाय. आमच्या MIDC मध्ये सगळ्या उद्योजकांची अडचण होती की लाईट, प्रत्येक क्षणाला लाईट जायची. साहेब आजही जाते थोडीशी, थोडा प्रश्न आहे तुमच्याकडे मांडायचा. पण ती लाईट जाण्याचं प्रमाण इतकं होतं की आमच्या उद्योजकांचं अतोनात नुकसान व्हायचं. आणि पथदिवे तर 35 वर्षापूर्वी कधी लावलेले ते मोडगरीला आलेले, त्याचे पथदिव्यांचे पोल मोडून पडलेले. आणि आमचे उद्योजक म्हणायचे माझी लाईट पेटत नाही. पथदिवाच नाही तर लाईट कशी पेटणार हा प्रश्न आमच्या समोर होता. त्यामुळे सुमारे 6.5 कोटी रुपये खर्च करून आमच्या संपूर्ण MIDC मध्ये जिथं जिथं लाईट नव्हती तिथं तर लाईट झाली. MIDC खूप पसरलेली आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये नको ते चाळे जास्त चालायचे. अनेकांनी म्हटलं की आमची जरा गैरसोय झाली म्हणून इतक्या लाईट पेटल्या. MIDCच्या इतिहासात आमचा छोटा उद्योजक साहेब तो उद्योग उभारायचा. 2000 स्क्वेअर फीटची इमारत आहे. त्याच्यामध्ये त्याचं एकूणच बजेट 8 लाखाचं आहे. आणि तो आपला उद्योग उभारायचा आणि मग MSCB कडे जायचा, म्हणायचा आम्हाला लाईट द्या. MSCB म्हणायची ट्रान्सफॉर्मर लावा. ज्याचा प्रोजेक्टच 10 लाखाचा आहे तो 18 लाखाचा ट्रान्सफॉर्मर कुठून लावणार हा एक प्रश्न होता. म्हणजे एक आपल्याला 18 HP कनेक्शन देणे एवढं सुद्धा या MIDCत सुविधा नव्हती. सन्माननीय आदरणीय साहेबांना आम्ही साकडं घातलं. 7.5 कोटी रुपये 22 ट्रान्सफॉर्मर आपल्या MIDCत लागले. आज कुठच्याही छोट्या उद्योजकाची अशी अडचण नाहीये की मला लाईटसाठी ट्रान्सफॉर्मर घ्यावा लागतोय. पाण्याची टाकी कमी पडत होती.
दरवेळी आमच्याकडे फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री आहे साहेब, आणि मग ज्यावेळी पाणी लागतं त्यावेळीच पाणी संपायचं. आपल्या मदतीनं जवळजवळ 3.5 कोटी रुपये खर्चून एक मोठी पाण्याची टाकी या ठिकाणी उभी राहते. पाण्याच्या आमच्या खालच्या धरणाची उंची वाढवायची होती, आपल्या मदतीमुळे ती उभी राहिली. कदाचित आपल्याकडे आकडा नसेल, जवळजवळ 37 कोटी रुपये आपण गेल्या 3 वर्षात आम्हाला मिळवून दिलेत, कुठचाही गाजावजा न करता, कधी त्याचं भूमिपूजन न करता. मला सांगायला आनंद होतोय की असं सगळं केल्यानंतर किमान लोकांनी भुवया बाहेरच्या लोकांनी उंचवल्या. MIDC तसं काय केलं साहेबांनी की एवढा मोठा सत्कार करताय? तर मी सांगू इच्छितो की आमच्यासाठी 37 कोटी रुपये 3 वर्षात दिले. आता आमच्याकडे अभिमानाने आमच्या उद्योजकाला आम्ही सांगतो की आमच्याकडे चांगली लाईट आहे, आमच्याकडे पाणी आहे, आमच्याकडे वीज आहे, तुम्ही या. त्याचा प्रभाव असा पडला की 3 वर्षात साहेब 70 उद्योग उभे राहिलेत. मागच्या 3 वर्षाचं जर रेकॉर्ड काढलं तर दरवर्षी 25 उद्योग बंद पडत होते. कारण की ह्या ज्या MIDC मध्ये लाईट्स धड नाही, पाणी धड मिळत नाही, तिथं येणार कोण? आणि आज या MIDC मध्ये, या MIDCचा असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मला माहित नाही की हल्ली लोक MIDC डिपार्टमेंटला हल्ली असोसिएशनच डिपार्टमेंट मांडायला लागले. ते माझ्याकडे येतात, म्हणतात मला 5 एकर जमीन पाहिजे. माझ्याकडे आता उद्योजकांचा ओघ आहे, आमच्याकडे जागा उपलब्ध नाही. माझं आपल्याला या निमित्तानं विनंती आहे, तुम्ही सगळं काही दिलंय, खूप मागणं खूप काही संयुक्तिक धरत नाही, पण तरी सुद्धा एक छोटीसं अजून एक घोंगडं आमचं अडकलेलं आहे. तुम्ही आम्हाला या संपूर्ण MIDC, कुडाळ, उद्यमनगर, इथलं पिंगुळी आणि तिथलं नेरूर असं एकच उपकेंद्र या ठिकाणी आहे. जनरली प्रत्येक उद्योग वसाहतीसाठी एक स्वतंत्र डेडिकेटेड उपकेंद्र असतं. प्रस्तावित आहे, त्याचा प्रस्ताव MIDC कडे सुपूर्द झालेला आहे. या भागाचे सन्माननीय आज निलेश राणे साहेब असते, त्यांच्या थोड्या प्रकृती अस्वस्थ्यामुळे येऊ शकले नाही, त्यांनीच तर या सगळ्या गोष्टी जुळून आणलेल्या. ते या ठिकाणी आमदार झाल्यानंतर त्यांनी खूप मोठा पुढाकार घेतला. स्वतः म्हणून कोणीतरी उद्योजकांची मीटिंग लावली. आमची खंत होती की आम्हाला कोण गृहीतच धरत नाही. त्यांनी स्वतः मीटिंग लावली आणि हा जो उपकेंद्राचा विजेचा प्रस्ताव मागून घेऊन त्यांनी सन्माननीय मंत्री महोदयांच्या मार्फत MIDC कडे पाठवलेला. लवकरच मिळेल, घाई करायची गरज नाही. मला खात्री आहे की ते पण काम होईल आणि खऱ्या अर्थानं ही MIDC आहे त्या उद्योग घटकांना खूप चांगल्या सेवा देऊ शकेल आणि भरभराटीला आणू शकेल एवढी विकसित होईल. अजून खूप काही करता येण्यासारखं आहे. आमची विनंती आहे की साधारण 274 हेक्टर जागेमध्ये म्हणजे 770 एकर जमीन असलेल्या ह्या MIDC मध्ये 900 भूखंड आहेत. आत्ता आकडा वाढला, 300 युनिट चालत आहेत. 3 वर्षापूर्वी 180 युनिट होती. अजून वाढतोय, खूप वाढते आहे MIDC आणि खूप लोक विचारत आहेत. पण तो 900 आणि 300 मधला कुठेतरी आकड्यामध्ये गॅप आहे साहेब. मग अडचण काय आहे तर कोणीतरी ते प्लॉट घेतले आहेत, काही कारणामुळे बंद पडले आहेत. वेकंट प्लॉट तर खूपसे नाही आहेत, त्याच्यासाठी जे आहेत त्याच्यासाठी चांगले प्रयत्न चालू आहेत. आमची एक विनंती राहील की जे काही रिकाम अडवून राहिलेले प्लॉट आहेत, भूखंड आहेत, जे गेले 25 वर्ष बंद आहेत, आम्ही म्हणणार नाही की उद्योजकाचे कुठचे भूखंड काढून घ्या, ते उद्योजकाला शोभत नाही. पण अशा उद्योजकांची जर विशेष बैठक बोलवली आणि काही तडजोडीनं अशा लोकांना ते भूखंड काढून ते ज्यांना करू इच्छितात त्यांना देण्याची प्रक्रिया झाली तर ह्या MIDCला खूप चांगले दिवस येतील असं मला ठाम विश्वास वाटतो. आता सिंधुदुर्ग जिल्हा, कोकण खूप वेगानं बदलतंय. राष्ट्रीय महामार्ग आपला मोठा लवकरच पूर्णत्वास येईल. या बाजूने, मागच्या बाजूने MIDCचे आमचा रेवस रेडी मार्ग जातोय, शक्तीपीठ रोड येतोय.
दळणवळणाच्या सुविधा खूप मोठ्या प्रमाणावर विकसित होत आहेत. एक छोटं विमानतळ असेल ना ते आपल्या बरोबर आहे. एक बॉर्डरवर आमच्या विमानतळ आहे. जलवाहतुकीचे सुद्धा काही चांगले निर्णय होत आहेत. बंदरांच्या विकासाचे, वेंगुर्ला आणि विजयदुर्गच्या चांगले विकासाचे निर्णय होत आहेत. त्याच बरोबरीने जर ह्या MIDC मध्ये जे काही विकसित आहे त्याचा फायदा घेऊन जर ही MIDC जी अजून पुढेपर्यंत वाढवता येईल का, अतिरिक्त MIDC मध्ये अजून काही आपल्याला जागा अधिग्रहित करून जर घेता आलं तर असलेल्या पायाभूत सुविधांचा पुरेपूर असा वापर होईल असं मला वाटतं. आणि त्याच्यासाठी जर आपल्या धोरणात्मक स्तरावर जर काही विशेष बैठका घेऊन करता आलं तर मला सांगायला आनंद वाटतो की ह्या MIDC मध्ये खूप मोठ्या उद्योजकांना, आतापर्यंत फक्त आणि फक्त छोटे उद्योजक येत होते, आता मोठे मोठे उद्योग यायला लागले आहेत. इथल्या साधन संपत्तीवर आधारित उद्योजक यायला लागलेले आहेत. आणि त्याच्यासाठी जर काही अशा प्रकारची धोरणात्मक बदल आणि काही सपोर्टिव्ह भूमिका आपल्या माध्यमातून झाली तर ही MIDC आणखी वेगळ्या MIDCची गरज भासणार नाही. हीच MIDC एक खूप मोठी उद्योग भरारी घेणारी MIDC म्हणून पुढे येईल अशी मला खात्री वाटते. आज आपण या ठिकाणी आलात, बहुमोल वेळ आम्हाला दिलात, हेच आमच्यासाठी आजच्या पुरतं पुरेसं आहे. आणि एक पूर्ण तुमच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून आमचा हा सगळ्या उद्योजकांनी कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मला खात्री आहे की आपण आज व्यासपीठावर बसलेले सगळेच मान्यवर ज्या प्रेरणेने या ठिकाणी आम्हाला आज मार्गदर्शन केलंय आणि करणार आहात, त्या प्रेरणेतून आमच्या उद्योजकांना खूप मोठी उभारी मिळेल. आमच्याकडे कोण बघतच नाही असा तो थोडासा आमच्या मनातला सल आहे, तो तुमच्या आजच्या ह्या कार्यक्रमातून आणि तुमच्या मार्गदर्शनातून दूर होईल. आणि खऱ्या अर्थानं ही औद्योगिक वसाहत पुढच्या भविष्यात खऱ्या मोठ्या औद्योगिक वसाहतीबरोबर येईल अशी मला खात्री वाटते. MIDC असोसिएशन म्हणून सुद्धा आम्ही अगदी प्रामाणिक आमच्या उद्योगातला महत्वाचा वेळ देऊन काही गोष्टी करत असतो, ज्याच्यामध्ये आज आपण कामगारांसाठी पुरस्कार वितरण करणार आहोत. आमच्या चांगल्या ज्या लोकांनी खऱ्या अर्थानं उद्योगात विशेष अशी सन्मान मिळवलाय अशा लोकांसाठीचे सन्मान आम्ही करणार आहोत. मला असं वाटतं की या आमच्या असोसिएशनकडे अनेक उपक्रम राबवत असताना ही कुडाळ MIDC एक आदर्श ग्रीन आणि क्लीन MIDC कशी होईल याच्यासाठी आम्ही उपक्रम राबवला साहेब. सुरंगेची आणि कोकमाची 500 झाडं आम्ही आमच्या सगळ्या उद्योजकाच्या पुढाकाराने लावली आणि ती लावली नाहीत तर ती जगवण्यासाठी गेले 3 वर्ष आम्ही प्रयत्न करतो. काही कारणामुळे जी झाडं मरतात तिथं तेवढ्याच उंचीची झाडं आम्ही आणून लावतो आणि इथला कचरा स्वच्छतेची मोहीम आम्ही राबवतो. मला वाटतं की कचरा ही एक मोठी समस्या आहे आणि इंडस्ट्रीयल कचरा ज्याला म्हणतात तो पण खूप मोठा आहे. पण उद्योग एवढे छोटे आहेत की त्यांना स्वतःची विल्हेवाट तसा प्लांट लावून करणं ही कदाचित एक खर्चिक आणि न परवडणारी गोष्ट आहे. आपल्या सहकार्याने जर असं काही करता आलं, जर काही कॉमन फॅसिलिटी सेंटर्स उभं करून ते वापरा तत्वावर म्हणजे उभं करून दिलं आणि ते असोसिएशनने जर वापरलं आणि लोकांनी युजर चार्जेस दिले तर अशा प्रकारचा पुढाकार ही असोसिएशन नक्की घेईल. एक आदर्श MIDC उभी करण्याच्या दृष्टीने आज देशभरात एक सौर ऊर्जेची जी मिशन चालू आहे, चळवळ चालू आहे, त्याच्यामध्ये आम्ही आमच्या स्तरावर प्रयत्न करतोय. ही MIDC 100% सौर ऊर्जेवर चालण्यासाठी काय करता येईल ह्याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. त्याच्यासाठी जर काही आपण आपल्या संकल्पना मांडल्या तर आम्ही नक्कीच त्याच्यासाठी असोसिएशन आणि उद्योजक म्हणून पुढाकार घेऊ. जी झाडं तोडली जातात काही रस्ता वाइंडिंग मध्ये, तर अशी झाडं आणून ती आमच्या MIDC मध्ये साहेब अनेक भूखंड वृक्ष लागवडीसाठी मोकळे आहेत
ते गेले 50 वर्ष मोकळे आहेत. तर अशा भूखंडांवर जर अशी झाडं आणून लावली तर काही वाटा आम्ही आणि काही वाटा MIDCच्या वतीनं उचलून अशा प्रकारच्या झाडांचं पुनर्जीवन करता येईल का, आणि अशी झाडं आपल्याला विकास कामात तुटणारी वाचवता येतील का, ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही खऱ्या अर्थानं उत्सुक आहोत आपल्या मदतीसाठी. आणि आपण या आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी येऊन आम्हाला प्रेरणा आणि मार्गदर्शन करणार, ह्याच्यासाठी आम्ही आज या ठिकाणी सगळे जमलोय. मला वाटतं की माझ्या प्रास्ताविकामध्ये मी आपल्यासाठी जे काही व्यक्त केलं त्याच्यावर आपण आम्हाला मार्गदर्शन कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्व या ठिकाणी आलेले मान्यवर यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहोत. त्यांच्याबद्दल मी या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उद्योजक. धन्यवाद आदरणीय मोहन होडावडेकर, अध्यक्ष कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशन कुडाळ. प्रास्ताविकाच्या रूपातनं कुडाळ औद्योगिक वसाहतीमधील जे काही भविष्यकालीन आवश्यक जे काही गरजा आहेत त्या सुद्धा त्यांनी थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 1977 पासून ते आज मितीपर्यंत कुडाळ औद्योगिक वसाहतीने जो काही प्रवास केलेला आहे त्याच्यामध्ये जे काही चढ उतार आलेले आहेत, उल्लेखनीय बाबी आहेत, त्या सुद्धा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. जास्त वेळ न दवडता या सोहळ्याच्या निमित्ताने कुडाळ MIDCतील काही यशस्वी उद्योजकांचं, विशेष उल्लेखनीय कार्य केलेल्या उद्योजकांचा सन्मान सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. पहिला सन्मान या ठिकाणी होतोय श्रीयुत राजेंद्र तेरसे, सुझुकी इंडियाचे मॅनेजिंग डायरेक्टर ते आहेत. आणि सुझुकी मोटरसायकल इंडिया डीलरशिपमध्ये 2024-25 वर्षात देशभरातील सर्वात जास्त मोटरसायकल विक्री करून देशभरातील डीलर्समधून उपविजेतेपद पटकावून वर्चस्व गाजविल्याबद्दल विशेष सन्मान त्यांचा या सोहळ्याच्या निमित्ताने आदरणीय राजेंद्रजी तेरसे यांना विनंती आहे आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यावं. माननीय उद्योग मंत्री तथा महाराष्ट्र भाषा मंत्री आदरणीय नामदार उदयजी सामंत साहेब आपल्याला विनंती आहे आपल्या शुभ हस्ते सुझुकी इंडिया मॅनेजिंग डायरेक्टर आदरणीय राजेंद्र तेरसे यांनी सुझुकी मोटरसायकल इंडियाच्या निमित्तानं विशेष उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांचा या सोहळ्याच्या निमित्तानं विशेष सन्मान या ठिकाणी होतोय. खूप खूप धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण आसनस्थ व्हावं. थोडासा कार्यक्रमामध्ये आम्ही या ठिकाणी जरा बदल करत आहोत कारण आपले आदरणीय हनुमंतराव गायकवाड साहेब यांचं फ्लाईट या ठिकाणी असल्यामुळे त्यांना वेळीच त्या ठिकाणी जायचं असल्यामुळे त्यांच्या उपस्थितीमध्ये माननीय नामदार आदरणीय उदयजी सामंत साहेब यांचा सन्मान हा होणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच थोडासा बदल करत या ठिकाणी मुख्य जो सत्कार आहे सोहळा आहे सत्कार सोहळा महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांचा सन्मान या ठिकाणी करण्यापूर्वी त्यांना जे मानपत्र या ठिकाणी दिलं जाणार आहे त्याचं शब्दांकन कुडाळ MIDC इंडस्ट्रियल असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांच्या शब्दांकनातनं ते साकारलेलं आहे आणि त्यांना मी विनंती करतो की त्याचं वाचन आपण या ठिकाणी करावं. उदयजी मोडक्या तोडक्या शैलीत 4 शब्द लिहिलेले आहेत. काही चुकलं तर मोठ्या मनाने माफ करा. सन्मानपत्र प्रति माननीय डॉक्टर श्री उदय स्वरूपा रवींद्र सामंत, मंत्री उद्योग व मराठी भाषा महाराष्ट्र शासन. महोदय,
आपल्या उद्योग, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अतुलनीय योगदानाचा गौरव करण्यासाठी तसेच कुडाळ MIDC इंडस्ट्रीच्या प्रगतीसाठी आपण दिलेला हातभार यासाठी आपल्याप्रती कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून आम्ही आज या सत्कार सोहळ्याचे आयोजन केलेले आहे. आपली दूरदृष्टी नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात उद्योगासाठी एस ऑफ डुईंग बिझनेस म्हणजेच व्यवसाय सुलभता आपण वाढवली, ज्यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आकर्षित झाली. राज्याच्या विविध भागात औद्योगिक विकासाचे संतुलन राखण्यासाठी आपण अविरत करत असलेले प्रयत्न खरोखरच कौतुकास्पद आहेत. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री म्हणून आपण केलेले कार्य अत्यंत मोलाचे आणि स्पृहणीय आहे. आम्हाला या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे की आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र असल्याने संपूर्ण कोकणचा विकास हाच आपला ध्यास व श्वास आहे आणि याच ध्येयाने आपण तळागाळातील आणि सर्वसामान्यांसाठी झपाटून काम करत आहात. 2004 मध्ये पहिल्यांदा आपण महाराष्ट्र विधानसभेवर निवडून गेलात. त्यानंतर आपला राजकीय आलेख हा या क्षणापर्यंत उंचावलेला आहे. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणि विकासासाठी मराठी भाषा मंत्री म्हणून आपण करत असलेले कार्य महाराष्ट्रातील तमाम मराठी प्रेमींना व मराठी जनांना दिलासा देणारे आहे. आपल्या माय मराठीला अभिजात भाषेच्या दर्जा देण्यासाठी आपण घेतलेले कष्ट सर्वज्ञान आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात कोकणच्या प्रतिभेचं आणि कार्यशक्तीचं प्रतिबिंब आपण प्रभावीपणे उमटवलेलं आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या कार्यामुळे महाराष्ट्राचा औद्योगिक विकास झपाट्याने होत असून रोजगाराभिमुख नवनवीन संकल्पना राबविण्यासाठी आपण करत असलेले प्रयत्नांचे आम्ही साक्षीदार आहोत. आपल्या कार्यकर्तृत्वामुळे कोकणचे, राज्याचे आणि आपल्या देशाचेही नाव उंचावलेले आहे. कुडाळ औद्योगिक वसाहतीतील आम्ही सर्व उद्योजक आणि असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आपल्या भावी वाटचालीस तसेच सार्वजनिक जीवनातील प्रवासाला आणि महाराष्ट्राला देशातील उद्योगस्नेही अग्रगण्य राज्य बनविण्याच्या आपल्या अथक परिश्रमास आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देऊन हे मानपत्र आज रोजी आपणास स्नेहपूर्वक अर्पण करत आहोत. शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025. स्थळ बॅरिस्टर नाथपै शिक्षण संस्था MIDC कुडाळ. आपले नम्र कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशन तथा सत्कार सोहळा समिती. धन्यवाद. धन्यवाद. यानंतर मी विनंती करतो माननीय आमदार आदरणीय दीपकभाई केसरकर तथा भारत विकास ग्रुपचे अध्यक्ष माननीय हनुमंतराव गायकवाड साहेब आपल्या दोघांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी माननीय नामदार उदयजी सामंत यांचा या ठिकाणी होतोय. हा सन्मान आहे कुडाळ MIDCतील सर्व उद्योजक, सर्व कर्मचारी वृंद आणि कुडाळ MIDCच्या सर्व जे घटक आहेत त्या सर्वांच्या प्रती एक ऋण व्यक्त करण्याच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री तथा मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत यांचा भव्य सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी एक सन्मान चिन्ह दिलं जात आहे. उपाध्यक्ष आनंद बांदिवडेकर, अध्यक्ष मोहन होडावडेकर, सचिव ॲडव्होकेट नकुल पारसेकर, संचालक शशिकांत चव्हाण आणि संपूर्ण टीम यांच्या वतीनं हा एक सन्मान चिन्ह या ठिकाणी दिले जाते. आणि सन्मानपत्र संचालक अमित वंजू आणि कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनचे सर्व संचालक सदस्य यांच्या वतीनं या ठिकाणी दिले जाते. खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत यांचा हा भव्य सत्कार सोहळा सुरू आहे. कुडाळ MIDCतील सर्व सदस्यांच्या वरती एक ऋण व्यक्त होण्याच्या निमित्ताने हा भव्य सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. खूप खूप धन्यवाद. सर्व मान्यवरांना या ठिकाणी विनंती आहे आपण सर्वांनी आसनस्थ व्हावं. या सोहळ्याच्या निमित्ताने
आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी पालकमंत्री विद्यमान सावंतवाडी दोडामार्ग आणि वेंगुर्ला विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय दीपकभाई केसरकर यांना मी विनंती करतो की या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने आपलं शुभेच्छापर मौलिक विचार उपस्थित सर्वांना या ठिकाणी द्यावे. जोरदार टाळ्या वाजून आपण आदरणीय दीपकभाईंचं या ठिकाणी स्वागत करूया. सत्कार मूर्ती आदरणीय उदयजी सामंत साहेब, आदरणीय हनुमंतराव गायकवाड, आदरणीय रवींद्र माणगावे, आदरणीय आशिषजी पेडणेकर, त्याचप्रमाणे असोसिएशनचे अध्यक्ष, सचिव आणि सर्वच पदाधिकारी. कार्यक्रमाला बराच वेळ झाला आहे, त्याच्यामुळे आपला जास्त वेळ घेणार नाही. कोकणच्या सुपुत्राने उद्योग खात्याची जबाबदारी स्वीकारल्यानंतर कशा तऱ्हेने आपल्या या MIDC मध्ये बदल झाला याच्याबद्दल आपले अध्यक्ष यांनी आपल्या मनोगतामध्ये सविस्तरपणे सांगितलेलं आहे. त्याची पुनरावृत्ती मी करणार नाही. आपल्याला मी मनापासून उदयजी आभारी आहे की अनेक वर्षाचं जे शल्य सिंधुदुर्गवासियांच्यामध्ये होतं की MIDC मध्ये काही बदल होत नाही आणि MIDC मधले इंडस्ट्रीज कमी होत आहेत, ते तुमच्या या पुढाकारामुळे दूर झालं आणि एक नवीन प्रेरणा, नवीन चेतना या MIDC ला लाभली आणि खऱ्या अर्थाने आज ही MIDC बहरत आहे. त्याच्याबद्दल मी आदरणीय होडावडेकर साहेब, पारसेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. उदयजी, खरं तर हा माझा मतदारसंघ नाही, परंतु आपला सत्कार आणि त्या निमित्ताने मला मुद्दाम या ठिकाणी बोलवलं, त्याच्याबद्दल होडावडेकर साहेब मी आपला आभारी आहे. मी मनापासून उदयजींचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि MIDC जे जे चांगले उपक्रम या ठिकाणी राबवते त्याच्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद आदरणीय दीपकभाई केसरकर. आपण थोडक्यात परंतु आपलं या ठिकाणी या सोहळ्याला उपस्थिती असणं सुद्धा कुडाळ MIDC असोसिएशनच्या प्रत्येक सदस्याला खूप मोलाची एक प्रेरणा देणारा आहे. मगाशीच उल्लेख केल्याप्रमाणे या सोहळ्याला स्वागत सत्कार अध्यक्ष म्हणून कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय निलेशजी राणेसाहेब यांचं काही कारणास्तव या ठिकाणी येऊ शकले नाहीत, परंतु त्यांचं सुद्धा योगदान आणि सहकार्य कुडाळ MIDCला खूप मोठं आहे. त्यासाठी मी सर्वांना विनंती करेन की जोरदार टाळ्या आपण आमदार निलेशजी राणेसाहेब यांच्यासाठी एकदा देऊया. यानंतर या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने भारत विकास ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय गायकवाड साहेब या ठिकाणी आहेत. मी मुख्य सत्कार मूर्ती महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री माननीय आमदार उदयजी सामंत साहेब यांना विनंती करतो की आपले मौलिक विचार आपण या ठिकाणी व्यक्त करा. जोरदार टाळ्या वाजून आपण स्वागत करूया माननीय आमदार उदयजी सामंत साहेब. कुडाळ इंडस्ट्रीज असोसिएशनच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि सावंतवाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय दीपकभाई केसरकर, ज्यांच्याकडनं प्रत्येक मराठी उद्योजकांना प्रेरणा घेतली पाहिजे असे मराठी उद्योजकांचे प्रेरणास्त्रोत प्रख्यात उद्योजक हनुमंतराव गायकवाड, माजी आमदार राजन तेलीसाहेब, रवींद्रजी माणगावे, आशिषजी पेडणेकर, मोहनजी होडावडेकर, अकोलजी पारसेकर, आनंदजी नांदेवडेकर, शशिकांतजी चव्हाण, उमेशजी, व्यासपीठावर सर्व सन्माननीय मान्यवर, सुभाषजी मयेकर, सौदागर साहेब आणि मोठ्या संख्येनं उद्योजक बंधू आणि भगिनींनो, गेले 2 महिने असोसिएशनचे अध्यक्ष माझा सत्कार करणार आहेत असं माझ्या कानावर होतं, पण परवाच्या दौऱ्यामध्ये त्यांनी माझा सत्कार करण्याचं निश्चित केलं. माझ्याकडनं तारीख घेतली.
इथं येईपर्यंत मी किती कोटीची कामं केली ही मलाच माहीत नव्हती. पण इथं आल्यानंतर मला कळलं की मी 37 कोटीची कामं केली. पण ते म्हणाले की मी नारळ फोडायला येत नाही. मी खरंच नारळ फोडायला येत नाही, मी नारळ वाढवायला येतो आणि काही लोकांवरनं नारळ वळवून टाकतो. त्याच्यामुळं नारळ फोडायला यायचं, श्रेय घ्यायला यायचं ही मला देखील सवय नाही, दीपक भाईंना देखील नाही आणि विशेषतः तुमचे आमदार निलेशजींना देखील नाही. मी त्यांचा उल्लेख प्रामाणिकपणाने एवढ्यासाठीच करणार आहे की काल रात्री 12च्या आमच्या पक्षीय बैठकीला ते उपस्थित होते. आज सकाळी देखील त्यांनी मला फोन केला होता की या कार्यक्रमाला यायचं आहे, परंतु गेले 3 दिवस ते आजारी होते, दवाखान्यामध्ये देखील दाखल होते आणि म्हणून सकाळी परत त्यांची तब्येत थोडी बिघडल्यामुळे ते या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत. पण काल रात्री मी या कार्यक्रमाला येणार म्हटल्यानंतर त्यांनी सांगितले की जर तुम्ही MIDCचे मंत्री म्हणून सत्काराला येणार आहात तर उद्या मी तुमच्याकडे अमुक अमुक एक मागणी करणार आहे. ती पहिली मागणी मी आपल्याला सांगतो. MIDCच्या क्षेत्रामध्ये आपण किती विकास कामं केली याच्यापेक्षा माझ्या दृष्टीनं 3 वर्षात 70 उद्योजक वाढले हे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि या कुडाळ मालवण मतदारसंघाला पायाभूत सुविधा निर्माण करून देणं ही बाकीच्या विभागांची जशी जबाबदारी आहे तशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची देखील जबाबदारी आहे. म्हणून रात्री 2:30 वाजता त्यांनी माझ्याकडे मागणी केली की MIDCनं पूर्वी काहीतरी कुडाळच्या तरुण मुलांसाठी खेळायला मैदान देतो अशा पद्धतीची घोषणा केली होती. काही कागदपत्र देखील तयार झालेले आहेत. परंतु असोसिएशनच्या साक्षीनं आणि कुडाळकरांच्या साक्षीनं मी आपल्याला वचन देतो की निलेश राणेंनी मैदानाची जी मागणी केलेली आहे ती देखील पुढच्या आचारसंहितेनंतर पूर्ण केली जाईल आणि ते मैदान देखील तरुण तरुणींना खेळण्यासाठी एक चांगली क्रीडा प्रबोधिनी म्हणून विकसित केलं जाईल. शेवटी लोकप्रतिनिधींची मानसिकता काय असते याच्यावर देखील आपला विकास अवलंबून असतो. राजकारण ठीक आहे, राजकारण आपण करत असतो. राजकारण करत असताना अनेक काही गोष्टी घडतात, परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील विकास आहे हे दाखवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं 3 वर्षापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू केला. कारण त्याच्या अगोदर मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि राणेंबरोबर भांडण्यासाठी मला या जिल्ह्याचा पालकमंत्री केलं होतं. हे किती हुशार नेते असतात. तेव्हा मला कळलं नाही, मला वाटलं की जन्मभूमीचं पालकमंत्री मला केलंय. पण नंतर माझ्या लक्षात आलं की राणेंबरोबर भांडण्यासाठी उदय सामंतला इकडे पाठवलं होतं. पण त्यावेळी 2.5 वर्ष मला रत्नागिरी जसं बघायला मिळालं माझ्या राजकीय जीवनामध्ये, तसं त्या 2.5 वर्षामध्ये मला सिंधुदुर्ग जिल्हा देखील विकासात्मक कसा पुढे नेता येईल यासाठी प्रामाणिकपणाचा प्रयत्न करता आला. मग चिपीचं विमानतळ असेल, आपल्याकडचं मेडिकल कॉलेज असेल, बघा काही लोकांच्या नशिबामध्ये भाग्य लागतं. प्रयत्न कुणी केले त्याच्यावर फार मोठा वादंग निर्माण शेखर होऊ शकतो श्रेयासाठी. पण ते पूर्ण होताना या जिल्ह्याचा पालकमंत्री मी होतो. कुणी का करेना, पण मी उद्घाटन केलं, विषय संपला. त्याच्यामुळे जे नियतीनं घडवलेलं असतं तेच होतं. किती आपण दगडावर डोकं आपटलं तर आपलं डोकं रक्तबंबाळ होतं, पण त्याच्यातनं दुसरा काय चांगला मतितार्थ निघतो किंवा आउटपुट निघतो अशातलं होत नाही. हे माझ्या 2.5 वर्षाच्या पालकमंत्र्याच्या कालावधीमध्ये मी बघितलं. आपल्याला आठवत असेल की भाई ज्यावेळी अर्थ राज्यमंत्री होते ते भाईंनी चांदा ते बांदा नावाची एक योजना तयार केली होती. त्याच्यानंतर ती सिंधुरत्न योजना म्हणून पुढे आली आणि ती सिंधुरत्न योजना देखील स्टार्टअपसाठी दोन्ही जिल्ह्यामध्ये उपयुक्त ठरली. आज माझ्या जिल्ह्यामध्ये देखील महिलांसाठी नक्की काय उद्योगधंदा सुरू करून द्यावा हे प्रश्नचिन्ह असताना या सिंधुरत्न योजनेतनं माझ्याकडे हाऊसबोट सारखा प्रकल्प सुरू झाला. माझ्याकडे महिलांसाठी बसचा प्रकल्प सुरू झाला. माझ्याकडे आंबे बागायतदारांसाठी बोलेरो देऊन त्याच्यामधनं आंबा वाहतूक कशा पद्धतीनं तरुणांना करता येईल यासाठी उद्योगधंदे आपण सुरू केले. पण त्याचं मूळ जर कोण असेल तर या व्यासपीठावर सांगितलं पाहिजे त्याचं मूळ दीपकभाई केसरकर होते. म्हणूनच ती सिंधुरत्न योजना आम्हाला सगळ्यांना मिळाली. बरं, माझं हे कौतुक करत असताना दीपकभाई माझ्या बाजूला बसलेत म्हणून त्यांचं कौतुक करावं असं काही त्यांनी माझ्या कानात सांगितलेलं नाही. त्यात गैरसमज होऊ शकतात. पण त्यांनी जे काय केलंय ते सिंधुदुर्गवासियांच्या देखील समोर असलं पाहिजे.
मी मगाशी देखील पत्रकारांना सांगत होतो की माझ्या नशिबात उद्योगमंत्री व्हायचं भाग्य एकनाथ शिंदे साहेबांनी आणून दिलं, पण माझ्या नशिबामध्ये शरद पवार साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, अशोक चव्हाण साहेब असतील, गोविंदराव अधिक असतील, त्याच्यानंतर राणे साहेब असतील, त्या यादीमध्ये माझं नाव उद्योगमंत्री म्हणून जाऊ शकलं, हे माझ्या दृष्टीनं मी माझं परमभाग्य समजतो. कारण ही दिग्गज मंडळी राज्याचे उद्योगमंत्री होते आणि त्याच्यातनं एस.एन. देसाईंनंतर ज्यांचा उल्लेख एस.एन. देसाईंचा आपण केला, एखाद्या व्यक्तीला 1977 सालामध्ये काय विजन असू शकतं हे आपण सगळ्यांनी मिळून समजून घेतलं पाहिजे. त्यावेळी माझं वय फक्त 2 वर्ष होतं. ज्यावेळी ही तुमची MIDC आली त्यावेळी फक्त 2 वर्षाचा होतो, पण त्याच्यानंतर मी उद्योगमंत्री होऊ शकलो आणि त्या एस.एन. देसाईंनी स्थापन केलेल्या MIDC मध्ये 37 कोटी रुपये देऊ शकलो. हे अतिशय मला असं वाटतं की सत्काराचे नाही, आमचं एक कर्तव्य, आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळं आज 70 आले उद्योग, ते आता पुढे 700 कसे करायचे याच्यावर आपण सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे आणि याच्यावर अभ्यास करून पुढे गेलं पाहिजे. आपण कोकणामध्ये राहतो, एखाद्या गोष्टीचा गैरसमज कशा पद्धतीनं पसरवला जातो हे माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मध्ये आमच्या MIDCने एक असा निर्णय घेतला की आडाळीमध्ये जी सखल दऱ्याखोऱ्यांची जमीन आहे, मुद्दाम त्याचा मी उल्लेख करतोय की जिथं दऱ्याखोऱ्यांची जमीन आहे, आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि पर्यटन जिल्ह्याच्या निमित्तानं जर आपण तिथे गोल्फ कोर्स करू शकलो तर अतिशय चांगल्या पद्धतीचा परदेशी पर्यटक आपल्याकडे येईल आणि टुरिझम वाढेल, अशा पद्धतीची आमची एक संकल्पना होती. जर कुणी त्याचा विचार केला नाही, MIDCनं प्लॉट थांबवले, MIDCनं प्लॉटची विक्री थांबवली, अशा पद्धतीचा एक फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. मी विशेषतः मनापासून आभार मानतो दीपक भाईंचे, राजन तेलींचे आणि संजू परबांचे आमच्या, की नक्की वस्तुस्थिती काय. आता देखील सकाळी माझी सरपंचांची बैठक झाली, कुठेही उद्योजकांचे प्लॉट थांबवलेले नाहीत आणि थांबवले जाणार नाहीत, हे उद्योग मंत्री म्हणून माझं स्पष्ट मत आहे. आपण थोडी जर अजून माहिती घेतली पाहिजे. प्लॉट कशासाठी थांबवलेले आहेत, तर ज्यावेळी या MIDCचं ॲक्विजिशन झालं त्याच्यानंतर आम्ही मोजणी करत करत या वर्षापर्यंत आलो आणि मागच्या वर्षी आमच्या असं लक्षात आलं की जी MIDC आम्ही ॲक्वायर केली त्यातली 34 हेक्टर जमीनच आमच्या ताब्यात नाही. मग जी जमीन आमच्या ताब्यात नाही असे प्लॉट जर आम्ही उद्योजकांना दिले तर भविष्यामध्ये उद्योजक अडचणी देऊ शकतात, म्हणून त्यांचे तात्पुरते प्लॉट देणं आम्ही बंद केलेलं आहे. परंतु त्या उद्योजकांना जो आमचा काही डेव्हलपमेंटचा पिरियड असतो तो देखील वाढवून द्यायचा निर्णय आम्ही घेतला आहे. त्याच्यामुळे कोणाचाही प्लॉट काढून घेतलेला नाही आणि MIDCच्या जागेमध्ये जी टेबल लँड आहे तिथं कुठेही गोल्फचा स्टेडियम आपल्याला करायचा नाही. पण तरी देखील आज मी सांगितलं सगळ्यांना की जर लोकांचं समाधान होणार नसेल, लोकांना ते नको असेल, तर तिथं जबरदस्तीनं करण्याचा काही प्रश्न येत नाही. परंतु ते आम्ही काय करतोय हे तुम्ही समजून घ्या. ते गोल्फचं स्टेडियम जर तुमच्या इथं आलं तर काय काय होऊ शकतं, आपल्या सिंधुदुर्गचा जिल्ह्याचा विकास किती होऊ शकतो हे आपण पहिलं समजून घ्या. अशा पद्धतीची विनंती केल्यानंतर ती देखील समंजस मंडळी होती. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी, दीपक भाई आणि आम्ही सगळे पुढच्या आठवड्यामध्ये आडाळीला जाणार आहोत. आज आडाळीमध्ये देखील उद्योजक यायला सुरुवात झालेली आहे. जे आता अध्यक्ष तुम्ही सांगितलं की 3 वर्षामध्ये 70 उद्योजक कुडाळमध्ये आले, तशाच पद्धतीचे उद्योजक आता आडाळीमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. भाईंनी फार्मासाठी देखील पुढाकार घेतलेला आहे, तिथं ते देखील आपण चांगल्या पद्धतीनं तयार करू. आणि अजून एक पुढे जाऊन की कुडाळचे प्लॉट काढून घ्यायचे, मगाशी सांगितलं की सगळं समन्वयानं करा. साहेब, सगळं समन्वयानं करता येत नाही. जी व्यक्ती 25 वर्ष त्या प्लॉटवर काहीच करू शकत नाही त्याला अजिबात सांगायची गरज नाही. तुमचं बोलणं झाल्यानंतर मी आरोना बोलून घेतलेलं आहे. उद्याच्या उद्या त्या सगळ्यांना नोटिसेस निघतील, त्यांचे खुलासे घेतील आणि जो योग्य खुलासा होणार त्यांचा प्लॉट काढून घेईल. शेवटी आपण उद्योजकांना बांधील आहोत. आता समजवायला ते काही राजकारण आहे का? तू उभा राहू नको, मी उभा राहतो, आम्ही मैत्रीपूर्ण करतो, आम्ही म्हणणार युती करतो, असं काय का ते? त्याच्यामुळे जे होणार नाही, 25 वर्ष जे काय करू शकले नाहीत ते पुढचे 5 वर्षामध्ये करतील काय मला माहीत नाही. परंतु जर काही अडचणी असतील आणि उद्योजकाला अडचणीला सामोरं जाऊन त्या प्लॉटवर काय करता आलं नसेल तर त्याला मात्र नक्की प्राधान्य दिलं जाईल. परंतु आपल्या अंगाखाली नुसता प्लॉट ठेवायचा आणि त्याचं नंतर ट्रेडिंग करायचं
असे जर कोणाचे मुनसबी असतील तर ते पुढच्या 48 तासामध्ये धुळीला मिळवले जातील. हे उद्योग मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो. मगाशी ते म्हणाले की आता असोसिएशनच मंत्रालय झालंय, पण आता प्लॉट काढून घेतल्यानंतर प्लॉट काढून घेऊ नका म्हणून जर कोण आलं तर मात्र त्यांना कमिटमेंट करू नका. प्लॉट द्यायचे अधिकार कदाचित तुम्हाला घ्या, पण प्लॉट काढून घेताना त्यांचा प्लॉट काढून घेऊ नका म्हणून असोसिएशनला अधिकार घेऊ नका. हा, याचं कारण तुम्हाला सांगतो. जे काहीच करत नाहीत ते कारण शोधत असतात, आणि जे काहीच करत नाहीत त्यांच्या कारणाला जर आपण बळी पडलो तर आपण डेव्हलपमेंट कधी करू शकत नाही. आज मला देखील कुडाळच्या माझ्या MIDCच्या रस्त्यावर आल्यानंतर मनापासूनचं समाधान मिळतं की ज्या पद्धतीनं आमच्या डिपार्टमेंटनं हा रस्ता डेव्हलप केलाय, असा रस्ता कुठच्याही महाराष्ट्राच्या MIDC मध्ये झाले ना, याची देखील आपण नोंद घेतली पाहिजे. आणि पहिलं हे प्लॅनिंग केलं होतं, म्हणजे मी तुम्हाला सांगतो प्लॅनिंग केलं होतं, कशा पद्धतीनं करायचं काय आम्ही सगळं सांगितलं होतं. नंतर आमदार साहेबांनी सांगितलं की अशा पद्धतीनंच मला पाहिजे. हा रस्ता झाल्यानंतर तो सेल्फी पॉईंट बनला पाहिजे ही त्यांची संकल्पना होती. हिस्टॉरिकल लॅम्प लागले पाहिजे ही त्यांची संकल्पना होती. आणि त्यांच्या संकल्पनेतनं आम्ही टेंडर झाल्यानंतर देखील त्याच्यामध्ये बदल केले. आणि आज कुडाळचा रस्ता बघितल्यानंतर तुमच्या असं लक्षात येत असेल की प्रत्येक शहरामध्ये असाच रस्ता असला पाहिजे, तर आपण आंतरराष्ट्रीय शहर म्हणून सामोरं जाऊ शकतो. अशा पद्धतीचा हा रस्ता आपण तयार करून दिलेला आहे. त्याच्यामुळे माझा सत्कार हा माझा सत्कार नाही, माझा सत्कार हा माझ्यासोबत काम करणाऱ्या सगळ्या डिपार्टमेंटचा सत्कार आहे. कारण ज्या पद्धतीनं माझ्या डिपार्टमेंटची लोक माझ्यासोबत काम करतायत ते देखील 24/7 काम करतायत. त्यांना देखील माहिती आहे उदय सामंतचा फोन कधी पहाटे 5 वाजता येऊ शकतो, कधी रात्री 2 वाजता येऊ शकतो. त्याच्यामुळे फोन बंद ठेवायची सिस्टीम MIDC मध्ये आम्ही बंद करून टाकलेली आहे. ज्याचा फोन बंद त्याला माझ्याकडे येण्यासाठी दरवाजा बंद, ही सिस्टीम आम्ही करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे MIDCचा प्रत्येक अधिकारी हा उद्योजकांना आणि जनतेला बांधील आहे. अशा पद्धतीनं MIDC मध्ये आम्ही काम करतो. म्हणूनच अशा पद्धतीची इन्फ्रास्ट्रक्चर महाराष्ट्राच्या स्तरावर मागच्या वर्षी आम्ही 3,000 कोटीची केली. या 2 वर्षात 3,000 कोटीचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण महाराष्ट्राला दिलं. एक साधं उदाहरण सांगायचं झालं, आपण समृद्धी महामार्गाच्या सगळ्याच गोष्टी ऐकलेल्या आहेत. समृद्धी महामार्ग कसा आहे, समृद्धी महामार्ग कशा पद्धतीनं जातो. आणि आमच्याकडे एक कॉरिडॉर आहे छत्रपती संभाजीनगरला, ऑरिक नावानं आहे. कोरियन कंपन्या आणि जॅपनीज कंपन्या सगळ्या येतात. मी पहिल्या भेटीला तिथे गेलो तर जॅपनीज कंपनीने सांगितलं की साहेब आम्ही गेले 3-4 वर्ष मागणी करतोय ऑरिक सिटी झाल्यापासून, तुम्ही इथं उभं राहा आणि समोर बघा तुम्हाला काय दिसतं. तर म्हटलं समृद्धी महामार्ग दिसतो. मग साहेब समृद्धी महामार्ग जर दिसतो तर ही मिसिल लाईन जर आम्हाला काढून दिलीत तर आम्हाला 22 किलोमीटरचा वळसा निघून जाणार आहे. आम्ही दुसऱ्या मिनिटाला 700 मीटरवर 800 मीटरवर समृद्धी महामार्गाला पोहोचणार आहोत. मी विचारलं हे का झालं नाही. आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्याचं टेंडर 6 वेळा काढलं होतं, 6 वेळा, आणि 6 वेळा ते रद्द केलं होतं. माझ्या नंतर लक्षात आलं की त्याची इस्टिमेटेड कॉस्ट ही 100 कोटी रुपये होती, म्हणून ते पाठीपुढं सगळं चाललं होतं. त्या दिवशी निर्णय घेतला, टेंडर काढलं आणि 8 महिन्याच्या आत समृद्धी महामार्गाची आम्ही कनेक्टिव्हिटी केली. ती कनेक्टिव्हिटी केल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांकडनं मला असं कळलं की तो रस्ता झाल्यामुळं, म्हणजे मुख्यमंत्र्यांना त्यांनी चांगलं सांगितलं इंडस्ट्रीच्या लोकांनी की जो रस्ता 4 वर्ष 5 वर्ष होत नव्हता तो 7-8 महिन्यामध्ये झाल्यामुळं आम्हाला कनेक्टिव्हिटी समृद्धी महामार्गाची अतिशय सुलभ झाली आणि आमचा 22 किलोमीटरचा वळसा जो होता तो बंद झाला. आणि त्या 22 किलोमीटरमध्ये हेवी ट्रॅफिकमुळं ते ट्रॅफिक जाम होत होतं, आमचे 3-3, 4-4 तास जात होते, ते आम्हाला सगळं सुलभ झालं. ह्याचं कारण उद्योग विभाग आहे. आणि म्हणून आम्हाला जे काय काम करायचं ते उद्योजकांसाठी करायचं, जे काय काम करायचं आहे ते उद्योग वाढवण्यासाठी काम करायचं आहे. ही भूमिका 3 वर्षामध्ये आम्ही घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. म्हणूनच सलग 3 वर्ष देशात महाराष्ट्र हा परकीय गुंतवणुकीमध्ये 1 नंबरला आहे. हा सर्वे माझा नाही, हा सर्वे RBIचा आहे. आज इन्सेंटिव्ह स्मॉल स्केलवाले अनेक इथं असतील, MSME वाले अनेक इथं असतील. 3 वर्षामध्ये कुडाळच्या एका जरी स्मॉल स्केलवाल्यानं किंवा MSME वाल्यानं असं हात वर करून सांगितलं की माझ्या खात्यामध्ये इन्सेंटिव्ह याला उदय सामंतला भेटावं लागलं की उदय सामंतच्या एंटी चेंबरमध्ये जायला लागलं, मी आज सत्कार नाही माझा राजीनामा द्यायला तयार आहे. 3 वर्षामध्ये 11.5 कोटी रुपये आपण वाटले, थेट आपण उद्योजकाच्या खात्यामध्ये पाठवले. पण ज्यावेळी उद्योजकांनी मला विचारलं की या 3 वर्षामध्ये 11.5 कोटी रुपये आम्हाला मिळाले, पण मागच्या वर्षी आम्हाला 1,000 कोटी रुपये मिळवताना देखील
एनटी चेंबर झिजवायला लागायचे. मी त्यांना सांगितलं की त्याच्यातनं 5% अपेक्षा होती. इथं फक्त तुमच्या घरच्या चहाची मला अपेक्षा आहे, मला तुमच्या 5% अपेक्षा नाही. म्हणून 2 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये 11,500 कोटी रुपये हे तुमच्या खात्यामध्ये मी पाठवू शकलो. आज आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये एक नंबर लावत. देशामध्ये ODOPचा नंबर काढण्यात आला, 1 डिस्ट्रिक्ट 1 प्रोडक्टचा जो नंबर काढण्यात आला. मला सांगताना आनंद होतोय, केंद्र सरकारच्या कमिटीनं जे गोल्ड मेडल दिलं ते आपल्या कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्याला मिळालं. हे आमचं उद्योग विभागाचं काम आहे. मधाची गावं जी आम्ही करतोय ती बाकीच्या देशामध्ये किती होत आहेत त्याच्यापेक्षा 50-50 गावं दरवर्षी शेतकऱ्यांसाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये करतोय. हे हनुमंतराव आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि म्हणून अध्यक्ष म्हणून तुम्हाला एक विनंती करायची आहे की आपण पुढच्या पिढीला उद्योगामध्ये कसं आणू शकतो, पुढच्या पिढीला मुख्यमंत्री रोजगार निर्मितीमधनं काय मिळवून देऊ शकतो, याच्यासाठी आता प्रयत्न झाले पाहिजेत. नोकऱ्या किती आहेत, कोण किती लोकांना नोकऱ्या देऊ शकतो, AI मधनं काय होणार आहे, एवढं बोलण्या एवढे काय माझी AI BI उंची नाही. पण उद्योजकांनी जर कुठंतरी आपली उद्योजकांमधली एक आत्मीयता दाखवून उद्योग जर सुरू केले तर किमान 5-10 लोकांना देखील आपण काम देऊ शकतो आणि त्याच्यातनं फार मोठी इंडस्ट्री उभी राहू शकते. याच्यातला एक किस्सा तुम्हाला सांगतो की 3 वर्ष उद्योग विभाग माझ्याकडे, शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, सगळ्या ह्याचा पाठपुरावा करतात. पण विभागाची जर मानसिकता असेल, मी माझी म्हणत नाही, विभागाची मानसिकता जर असेल तर काय क्रांती होऊ शकते एखाद्या विषयामध्ये, ते म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये 3.5 वर्षापूर्वीचा आकडा जर आपण बघितला तर 3 वर्षामध्ये 11,000 उद्योजक आम्ही निर्माण करू शकलो सरकारमार्फत. आणि ज्यावेळी महायुतीचं सरकार पुन्हा एकदा आलं त्या दिवसापासून आतापर्यंत 67,000 उद्योजक आम्ही मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं निर्माण केले. याचा अर्थ 3 वर्षात 11,000 आणि 3 वर्षात 67,000. याचा अर्थ किती वेगवान पद्धतीनं सरकार काम करतंय हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल. आणि म्हणून तो कधी काउंट आम्ही केला नाही की 67,000 उद्योजक म्हणजे 67,000 लोकांच्या हाताला काम. आणि त्यांनी 2 लोकांना जरी काम दिलं तरी 1,20,000 लोकांना, 1,34,000 लोकांना काम. हा कधीही आपण रेशो जो हिडन आहे तो कधी याची आपण चर्चा करत नाही. आणि म्हणून असोसिएशनला मला विनंती करायची आहे की माझा सत्कार केला म्हणजे तुम्ही मग सरकारचा सत्कार केलेला आहे. पण हा सत्कार केलेला असताना देखील आम्ही सरकारमार्फत काय काय लोकांसाठी केल्यात, काय काय योजना आपण आणल्यात हे देखील सरकारच्या माध्यमातून आपण लोकांसमोर ठेवल्या पाहिजेत. त्याच्यातनंच नवीन नवीन उद्योजक या महाराष्ट्रामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभे राहू शकतात. त्याच्यामुळे उद्योजकता हा जो विषय आहे तो कशा पद्धतीने घेतला पाहिजे. नाही, हनुमंतरावांची फ्लाईट असल्यामुळे जात आहेत ते. पण त्यांचंच उदाहरण मी सांगतो. राष्ट्रपतीच्या कार्यालयात गेलो तरी BVG, एअरपोर्टवर आलो तरी BVG. म्हणजे एखाद्या क्षेत्रामध्ये, म्हणजे मी तर कधी कधी त्यांना विचारतो, ज्यावेळी मी त्यांच्याशी चर्चा करतो ते मला ज्यावेळी सांगतात की सुरुवातीला काम करत असताना शौचालय साफ करण्याचं काम हनुमंतराव गायकवाड करतायत. याच्यामधनं ज्यावेळी चर्चा सुरू झाली त्यावेळी त्यांच्याबद्दलचा एक वेगळा आक्षेप उद्योजकांमध्ये घेतला गेला की हा मराठी माणूस, म्हणजे मी तो शब्दप्रयोग फक्त करत नाही, त्यांनी कदाचित त्यांच्या भाषणात सांगितलं की नाही मला माहित नाही, पण हा उद्योजक असं काय करतोय, हे असलं कसलं काम करतोय, शौचालय धुवायचं, अशा पद्धतीनं त्यांना क्रिटिसाइज केलं गेलं. परंतु आज आपल्या सगळ्यांना अभिमान पाहिजे, आज त्या क्षेत्रामध्ये या देशामध्ये सगळ्यात मोठा कोण माणूस असेल तर तो हनुमंतराव गायकवाड आहे, हे देखील आपल्याला माहिती असलं पाहिजे. आणि मी कधी कधी त्यांना सांगतो तुम्हाला घाबरलं पाहिजे. आता तुमचं एवढं मोठं वशिला आहे, राष्ट्रपतीकडे वशिला, नाहीतर राष्ट्रपतीची अडचण, पंतप्रधानांकडे वशिला, तिथं पण तेच आहेत, सर्वोच्च न्यायालयाकडे पण तेच आहेत, मुख्यमंत्र्यांकडे पण तेच आहेत, रेल्वेवर पण तेच आहेत, ST स्टँडवर पण तेच आहेत. म्हणजे तुम्ही कुठेही आमची अडचण करू शकता. एवढंच नाही तर तुमच्या विरोधात गेल्यानंतर तुम्ही आमचं तिकीट पण कापू शकता, एवढी तुमची आता ताकद मोठी झालेली आहे. त्यामुळे एक मराठी माणूस स्वतःच्या हिमतीवर काय करू शकतो त्याचं लेक्चर तुम्ही जे ठेवलंय, मला असं वाटतं की असे अनेक हनुमंतराव गायकवाड या सिंधुदुर्गातनं आणि या कोकणातनं निर्माण करण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे. आणि अध्यक्षांचं मी जे बघितलं, मी सगळा कार्यक्रम पत्रिका बघत असताना त्यांनी स्वतःला 8 मिनिटं घेतली होती. म्हणजे अध्यक्ष तुम्हीच ना, पण बोलले ते 27 मिनिटं. त्याच्यामुळे कधी काय करायचं हे अध्यक्षांना चांगलं माहिती आहे.
पण अध्यक्षांची जी भावना आहे किंवा पदाधिकाऱ्यांची जी भावना आहे ही उद्योजकांना ताकद देणं, उद्योजकांना पुढं नेणं आणि ज्या ठिकाणी आज आपण कार्यक्रम करतोय त्या शाळेचं नाव बॅरिस्टर नाथपैंचं आहे आणि बॅरिस्टर नाथपै हे राजकारणाच्या दृष्टीनं कोकणातल्या मला असं वाटतं की प्रत्येक राजकारणाचे आयडॉल असले पाहिजेत. प्राध्यापक मधुदंडवते हे देखील आयडॉल असले पाहिजेत आणि अशा कोकणातनं माझ्यासारखा उद्योगमंत्री झालाय हे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्यांनी जो काही विकास कामाचा ट्रॅक आखून दिलेला आहे, त्यांनी जी काय महामार्ग आखून दिलेला आहे त्याच्यावरनं आपली स्वतःची पायवाट जर बनवली तर असे अनेक सत्कार आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचे होत राहतील. फक्त त्यांच्यासारखं वागलं पाहिजे, बरोबर ना? त्यांच्यासारखं म्हणजे कसं? नाही, प्रामाणिकपणावर तर त्यांच्या कोण संशयच घेऊ शकत नाही, बरोबर. पण त्यांच्यामध्ये जो नम्रता होती, त्यांच्यामध्ये जी वागण्याची पद्धत होती, त्यांच्यामध्ये जे काही अभ्यासू वृत्ती होती, म्हणजे मी बॅरिस्टर नाथपै साहेबांबद्दल ज्यावेळी काही वाचलं किंवा ऐकलं ते कंदिलावर 2 भाषेमध्ये देशात भाषण करणारा पहिला जर माणूस कोण होता तर बॅरिस्टर नाथपै होते. तर का इंग्रजीमध्ये का? तर मी कुठच्या सभागृहामध्ये काय जाऊन करतो हे सर्वसामान्य माणसाला कळलं पाहिजे आणि त्याचं ट्रान्सलेशन मराठीमध्ये करून सांगायचं वाड्या वस्त्यांवर. मी हे इंग्रजी का बोललो तर तुम्हाला कळलं पाहिजे की तुमचा लोकप्रतिनिधी लोकसभेमध्ये जाऊन काय करतो. आणि तेव्हा लाईट नव्हती, असे आम्ही सगळ्यांनी आता जसे दिवे लावले म्हणून सांगितलं तसे दिवे पण नव्हते, तर त्या कंदिलावरती सांगायचे. मग असे लोकप्रतिनिधी जर आमच्याकडे असतील, कोकणामध्ये असतील, तर ते आमच्यासाठी आयडॉल आहेत हे आपण सगळ्यांनी मिळून समजून घेतलं पाहिजे. असोसिएशनला देखील मनापासून धन्यवाद देत असताना आशिषजी तुम्हाला देखील मी एक विनंती करणार आहे, आमच्यासारख्याची अडचण करू नका. नक्की तुमच्या असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहेत हेच आम्हाला कळत नाही. मुंबईत गेल्यानंतर दुसरे अध्यक्ष, कुडाळमध्ये आल्यानंतर दुसरे अध्यक्ष, असं जर झालं जे आमच्याकडे होतं ते तुमच्याकडे करू नका. कारण ही क्षेत्र राजकारण करण्याची नाही आहेत, ही क्षेत्र उद्योग क्षेत्र पुढे नेण्याचं आहे. तुमच्यामध्ये जे काय आहे ते तुम्ही 4 भिंतीमध्ये सोडवलं पाहिजे. आज बघा, आता हा कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या तुमच्या टीमचा फोन येईल, तुमच्या बाजूला हे बसले होते ते काय नक्की अध्यक्ष आहेत काय, ते तुमचा अध्यक्ष कोण, उपाध्यक्ष कोण हे एकदा तुमचं तुम्ही ठरवा. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या असोसिएशनच्या लोकांची अडचण करू नका. कारण त्यांना तुम्ही देखील सारखे, त्यांना माणगावे देखील सारखे, पूर्वीचे देखील सारखे. शेवटी राजकारणामध्ये हे मी समजू शकतो, इंडस्ट्रीमध्ये देखील हे होतं हे मला ऐकून खरोखरच धक्का बसलेला आहे आणि त्या धक्क्यातनं मी सावरलेलो नाही. पळवापळवी आमच्याकडे होते आम्ही समजू शकतो, तेलिसे बरोबर आहे ना. इंडस्ट्रीच्या असोसिएशनमध्ये निवडणुकीमध्ये पळवापळवी होते हे मी पहिल्यांदा ऐकलं. आमच्या ऐका ना ते राजकारण मुळे दे, मला राजकारणात जायचं नाही, माझी मी भावना सांगतो. आणि दुसरं आशिषजी तुम्हाला देखील सांगतो आणि माणगावे साहेब तुम्हाला देखील सांगतो, माझं नेटवर्क एवढं चांगलं आहे, कुठच्या ग्रुपवर काय चर्चा चालू आहे मला दुसऱ्या सेकंदाला कळते. त्याच्यामुळे मला 100% कोकणचा नेता व्हायचं नाही, तुम्ही त्याची चिंता करू नका. हे तुमच्या असोसिएशनच्या लोकांनी मला कोकणचा नेता व्हायचं आहे ही तुम्ही डोक्यातली शंका काढून टाका. त्या कॉम्पिटिशनमध्ये मी नाही आहे, पण माझी फक्त विनंती तुम्हाला एवढीच आहे की ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप होत आहेत, ज्या पद्धतीनं बातम्या येत आहेत, हे कुठेतरी तुम्ही 4 भिंतीच्या आत आशिषजी बसून थांबवलं पाहिजे. त्या मताचा मी आहे. कारण मला ललित गांधी देखील सारखे, तुम्ही देखील सारखे आणि तुम्ही देखील सारखे माझी बांधिलकी उद्योग मंत्री म्हणून उद्योग वाढवण्यामध्ये आहे, तुमच्या भांडण्यामध्ये मला अजिबात रस नाही. त्याच्यामुळे तुम्ही बसून मिटवावं. आणि उद्या काय होईल सांगतो. आज ज्या अध्यक्षांनी पुढाकार घेऊन तुम्हाला बोलवलेलं आहे ते समोरच्या यांच्यावर बहिष्कार टाकणार, तुम्ही का बोलवलंय, या सगळ्या लोकांची अडचण लक्षात घ्या. आणि म्हणून माझं मत आहे की आम्हाला मंत्र्यांना बरोबर घेऊ नका, अध्यक्षांना आपल्या मुख्यमंत्र्यांना बरोबर घेऊ नका, उपमुख्यमंत्र्यांना बरोबर घेऊ नका. तुम्ही सगळे समंजस आहे, तुम्ही इतके वर्ष काम करताय, मी तर 3 वर्ष तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करताना बघतोय. तर त्या सगळ्या गोष्टी आपण कुठेतरी समजून घेतल्या पाहिजेत. आपल्यामुळं किंवा त्यांच्यामुळं देखील, ते काय माझे नातेवाईक नाहीत, पण त्यांच्यामुळं देखील असोसिएशनला कुठं त्रास होणार नाही. किंवा तुमच्या घडामोडीमुळं आमच्या स्थानिक लेवलच्या असोसिएशन हे बिचारे बोलणार नाहीत. ते म्हणतील मी बोललो तर माझं पद जाऊ शकतं, कारण तुमची मला सिस्टीम माहीत नाही. पण हे नको, ह्या प्रथा राजकारणामधल्या नको. जनरल बॉडीमध्ये मारामारी आम्ही ह्याला बघतो, कुठं शेखरजी, महानगरपालिका, तुमच्यानंतर नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद. पण या प्रथा जर असोसिएशनमध्ये यायला लागल्या, कोण करतंय मला माहीत नाही.
दोघांनीही समंजसपणाने घ्या. दोघांनीही समंजसपणाने घेऊन उद्योजकांना आपल्याला पुढे न्यायचं आहे. MIDC आपल्याला डेव्हलप करायचं आहे. तुमचा आशिषजी असलेला अभ्यास, तुमचा माणगावे असलेला अभ्यास, त्यांचा असेल नसेल मला माहीत नाही, पण सगळ्यांचा अभ्यास जर एकत्र झाला तर महाराष्ट्राची इंडस्ट्री ही चांगल्या पद्धतीनं पुढे जाऊ शकते. एवढीच माझी त्याच्यामधली अपेक्षा आहे. तुम्ही पण माझे चांगले मित्र आहात. तुम्ही देखील माझे चांगले मित्र आहात. जयंत पाटील साहेब देखील माझे काही काळ नेते होते. तुम्ही चिंता करू नका. जयंत पाटलांचे तुम्ही समर्थक असले तरी माझं तुम्हाला समर्थन आहे. त्याच्याबद्दल माझं काय म्हणणं नाही. पण या गोष्टी कुठंतरी अशीशी थांबल्या पाहिजेत असं माझं मत आहे. तुम्हाला असं वाटेल की सत्काराच्या निमित्तानं मी हा कुठेतरी वेगळ्या मार्गाला नेतोय. कदाचित अनेकांना कळत नसेल मी हे का बोलतोय, पण मला, तुम्हाला, माणगावे साहेब, तुम्हाला आणि तुम्हाला हे चांगलं कळलेलं आहे. त्याच्यामुळे हे असोसिएशनमध्ये होऊ नये एवढीच माझी मनापासूनची विनंती आहे. ती आपण दक्षता घ्यावी. मी तुमच्या सोबतच आहे. परत एकदा सांगतो, मी असं काय म्हटलं नाही की तुम्ही अध्यक्ष झाले तर मी विरोधात आहे. जे काय असेल ते चार भिंतीच्या आत आपण संपवावं एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदेश नाही, विनंती आहे. एवढीच विनंती आपल्याला करतो. माझा आदर सत्कार केलात त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि सत्कार करत असताना बांबूचा मोमेंटो मला तुम्ही दिला. उद्योगमंत्री म्हणून सांगतो की या सिंधुदुर्गानं, या बांबूमुळं या महाराष्ट्राच्या उद्योग विभागाला बांबू पॉलिसी आणावी लागली. आणि ती बांबू पॉलिसी देशातली पहिली बांबू पॉलिसी आहे. त्याचं सगळं श्रेय सिंधुदुर्गाला जातं. एवढंच सिंधुदुर्गवासियांना जाणीव करून देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अतिशय मौखिक विचार माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांनी या ठिकाणी मांडत असतानाच विविध कुडाळ औद्योगिक वसाहतीला अपेक्षित असलेल्या विविध बाबींना त्यांनी स्पर्श करत अनमोल असं मार्गदर्शन केलेले. खूप खूप धन्यवाद. जोरदार टाळ्या एकदा आपल्या आजचे सत्कारमूर्ती महाराष्ट्राचे उद्योगमंत्री, कार्यतत्पर उद्योगमंत्री कसे असावेत. त्यांनी आता जे काही घटनाक्रम सांगितले त्याच्यामधूनच आपल्याला त्याचा परिचय नक्की येतो. खूप खूप धन्यवाद. या कार्यक्रमाला भारत विकास ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय हनुमंतराव गायकवाड साहेब हे सुद्धा उपस्थित राहून त्यांनी मौलिक विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. त्यांना फ्लाईट असल्यामुळे ते या कार्यक्रमातनं त्या मगाशीच आपल्याकडे रजा घेऊन गेलेले आहेत. तरीसुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा एकदा आपण जोरदार टाळ्या एक ठिकाणी वाजूया. आणि या सोहळ्याच्या निमित्ताने यशस्वी उद्योजक व विशेष उल्लेखनीय कार्य केलेल्या काही उद्योजकांचा सत्कार आता आम्ही मान्यवरांच्या उपस्थित करत आहोत. पुढील सत्कार आहे श्री कौसूर नूरखान, अध्यक्ष ॲक्युरेट इंजिनिअरिंग इंडस्ट्रीज कुडाळ यांना सन 2024-25 मध्ये ग्रामोद्योग भरारी महाराष्ट्र राज्य प्रथम पुरस्काराने गौरवण्यात केल्याबद्दल विशेष सन्मान या सोहळ्यामध्ये करत आहे. मी श्री कौसर नूरखान यांना विनंती करतो आपण हा सन्मान माननीय नामदार उदयजी सामंत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वीकार. मी सामंत साहेब आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी आदर्श उद्योजक म्हणून श्री कौसूर नूरखान गेले अनेक वर्षांपासून कुडाळ MIDC मध्ये त्यांचा उद्योग समूह कार्यरत आहे आणि त्यांना सन 2024-25 मध्ये ग्रामोद्योग भरारी महाराष्ट्र राज्याचा प्रथम पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. त्या निमित्ताने आज श्रीयुत कौसर नूरखान यांचा हा सन्मान माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होते. खूप खूप धन्यवाद. यानंतर पुढील सन्मान आहे श्रीयुत संजीव करपे. आताच मंत्री महोदयाने बांबूचा जो उल्लेख केलेला आहे आणि या बांबूसाठी महाराष्ट्र शासनाला विशेष पॉलिसी आणावी लागली. नक्कीच संजीव करपे या व्यक्तिमत्वाने माननीय सामंत साहेब आणि महाराष्ट्र शासनाचे सर्व मंत्री महोदय यांच्यासमोर बांबूच्या संदर्भामध्ये जे काही प्रेझेंटेशन केलं आणि त्या प्रेझेंटेशनच्या आधारावरच महाराष्ट्र शासनाला बांबूची विशेष पॉलिसी ही आणावी लागली. त्यासाठी संजीव करपे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. काही कामानिमित्त ते बाहेर गेले. त्यांच्या वतीनं त्यांचे सहकारी श्रीयुत कुणाल गांधी हा सन्मान स्वीकारतायत. मी आदरणीय उदयजी सामंत साहेब आपल्याला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हा सन्मान आहे बांबू व्यवसायासाठी जो कोकणामधून, कुडाळमधून, सिंधुदुर्गातनं देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचत आहे. नव्हे तर जागतिक स्तरावर सुद्धा हा बांबू व्यवसायाचे विविध प्रॉडक्ट्स त्या ठिकाणी पोहोचत आहेत आणि हा सन्मान खास या विशेष उद्योगासाठी आहे. खूप खूप धन्यवाद.
यानंतर काही गुणवंत कामगार पुरस्कार 2025चं वितरण या सोहळ्यामध्ये या ठिकाणी केलं जात आहे. गेली 3 वर्ष कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनच्या केवळ उद्योजकांच्या विकासापुरतं न राहता कामगार हाही उद्योजकाचा अविभाज्य भाग आहे याची जाणीव ठेवून कामगारांसाठी आरोग्य सुरक्षितता आदी कार्यक्रमाबरोबरच त्यांच्या निष्ठापूर्वक कामाला दाद देण्यासाठी आदर्श गुणवंत पुरस्कार दिले जातात. आणि या पुरस्काराचे या वर्षीचे मानकरी ठरत आहेत साई शक्ती ऑटो इंजिनिअरिंगचे श्रीयुत दीपक नारायण लिंगे. गेली 35 वर्ष ते सेवा देत आहेत. मी श्रीला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित राहावं. माननीय महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते साई शक्ती ऑटो इंजिनिअरिंगचे दीपक नारायण लिंगे गुणवंत कामगार पुरस्काराने यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर पुढील सन्मान आहे सुमो कंटेनरचे शिवाजी लाड, श्रीयुत शिवाजी लाड यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सुमो कंटेनरचे हे गुणवंत कामगार आहेत. शिवाजी लाड यांना विनंती आहे आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित राहावं. यानंतर पुढील सन्मान आहे दळवी अँड सन्सचे प्रकाश कृष्णा फिळणकर यांनी तयारीत राहायचं आहे. त्या ठिकाणी सुमो कंटेनरचे शिवाजी लाड यांचा सन्मान माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. हे सर्व गुणवंत पुरस्कार 2025 कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी दिले जात आहेत. यानंतर पुढील सन्मान आहे दळवी अँड सन्सचे श्रीयुत प्रकाश कृष्णा पिळणकर. गेले 29 वर्ष हे सेवा देत आहेत आणि यांचा सन्मान माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. मी प्रोडक्टचे श्रीयुत बाळा संतोष कुंभार आणि यांचा सन्मान माननीय श्रीयुत रवींद्र मानगावे साहेब यांच्या शुभ हस्ते होतोय. त्यानंतर पुढील सन्मानासाठी श्रीयुत सुनील लव पुरळेकर यांनी तयारीत राहायचंय. मयूर ॲग्रो प्रोडक्टचे श्रीयुत बाळा संतोष कुंभार यांचा सन्मान माननीय श्रीयुत रवींद्र मानगावे यांच्या शुभ हस्ते होतोय. गुणवंत कामगार पुरस्कार सन 2025. यानंतर पुढील सन्मान होतोय मे अमृता कॅशू कंपनीचे श्रीयुत सुनील लव परुळेकर. अमृता कॅशू कंपनीचे श्रीयुत सुनील लव परुळेकर माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी होतोय. गुणवंत कामगार पुरस्कार सन 2025 कुडाळ MIDCतील या विविध उद्योगातील आदर्श गुणवंत कामगारांसाठी हा यावर्षीचा दिला जाणारा हा पुरस्कार आणि यावर्षीचे हे सर्व मानकरी या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण सर्वांनी या ठिकाणी आसन व्हावं. आपण आता या सोहळ्याच्या शेवटच्या पुष्पाकडे या ठिकाणी वळत आहोत. या संपूर्ण सत्कार सोहळ्याचा आभाराचं पुष्प कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनचे
सचिव ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आभाराचं पुष्प व्यक्त करा. नमस्कार. कार्यक्रमाचा समारोप अवघ्या 2-3 मिनिटातच होईल. या कार्यक्रमासाठी अतिशय व्यस्त शेड्यूल असताना आणि निवडणुकाचे वारे वाहले असताना माननीय उदयजी यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी ते आलेत. याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि त्यांनी केलेलं संबोधन हे खरोखरच आम्हाला आत्मचिंतन करणारं होतं. त्यांच्या संबोधनातील 2 ज्या महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितल्या त्याच्यातली पहिला विषय म्हणजे या MIDC मधील भूखंडाबाबतचा आणि दुसरा विषय होता महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या संदर्भात त्यांनी केलेले सूतोवाच. उदयजी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचा महाराष्ट्राच्या कार्यकारिणीतला एक कार्यकर्ता म्हणून माझी ही खंत ही आहे जी तुम्ही मांडलीत याबद्दल मी तुमचे आभार मानतो. 4 भिंतीमध्येच हे सगळे विषय राहिले पाहिजेत या मताशी मी सहमत आहे आणि त्या दृष्टीने आम्ही निश्चितच विचार करू. हां, त्यानंतर या कार्यक्रमाला कालच मी सन्माननीय दीपकभाईंच्या निवासस्थानी जाऊन त्यांना निमंत्रण दिलं होतं. दीपकभाईंनी आश्वासित केलं की मी या कार्यक्रमाला येणार आहेत. त्याप्रमाणे तेही या ठिकाणी आलेत. आमच्या मतदारसंघाचे आमचे लाडके आमदार आहेत त्यांचेही मी आभार मानतो. त्यानंतर आपल्या फ्लाईटचं शेड्यूल झाल्यामुळे जे हनुमंतराव गायकवाड या ठिकाणून त्यांनी प्रस्थान केलं त्यांचेही आभार मानतो. आमच्या विनंतीला मान देऊन श्री रवींद्र माणगावे अध्यक्ष महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चर तेही या ठिकाणी आलेत. त्यांनी चेंबर ऑफ कॉमर्सची भूमिका मांडली, मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो. आमचेच सिंधुदुर्गाचे सुपुत्र सन्माननीय आशिष पेडणेकर जे महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्समधले चाणक्य म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, त्यामुळे त्यांचेही मी आभार मानतो. खरं तर या ठिकाणी आम्ही सामाजिक संस्था असतील इतर संस्था असतील कार्यक्रम करत असतो आणि आमच्यासमोर जेव्हा प्रश्न असतो की आम्हाला असं सुसज्ज असं जास्त कारण किंवा कधी कधी मोफतही सभागृह कुठं मिळेल, तर मी या गोष्टीचा मला खूप आनंद आहे ज्याचा उल्लेख उदयजींनी केला की गाळवणकर हे कुणाच्या मार्गावर चालतायत तर बॅरिस्टर नागपैंच्या मार्गावर चालतायत. गाळवणकर कुणाच्या मार्गावर चालतायत, दंडवतेंच्या मार्गावर चालतायत. त्यामुळे त्यांच्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे आणि अशा सगळ्या कार्यक्रमाला ते आम्हाला मदत करत असतात. हे बॅरिस्टर नागपै संकुल हे जसं त्यांचं आहे तसं ते आमचंही आहे असं आम्हाला वाटतं. अशा प्रकारची भूमिका असते. त्यांचे मी आभार मानत नाही कारण ते आमच्या कुटुंबातलेच आहेत. त्यानंतर हा एवढा मोठा कार्यक्रम करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो म्हणजे आर्थिक तरतूद. आमचे छोटे मोठे सगळे उद्योजक, आमच्या सगळ्या असोसिएशनचे पदाधिकारी यांनी मदत केली. पण इथं 6-7 माणसांची नावं इथं घेणं मला आवश्यक वाटतं आणि ती घेतलीच पाहिजेत. त्यामध्ये ज्यांचा मगाशी सत्कार झाला ते श्री कौसर नूरखान सर, त्यानंतर श्री गणेश मार्दळकर, अन्नपूर्णा एंटरप्राइसेसचे माननीय योगेश नाडकर्णी, आमचे पदाधिकारी असोसिएशनचे आणि जे यशस्वी उद्योजक आहेत ते किशनलाल बिश्नोई, श्री यतीन मयेकर आणि या ठिकाणी नवीन उद्योजक आमच्या या MIDC मध्ये आता आलेले आहेत ते श्री सुमित दत्ता आणि झाटिये कशी या सगळ्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. यापुढेही अशा प्रकारचे काही कार्यक्रम आम्ही आयोजित केलेत तर आता जसं अगदी दानशूरपणे तुम्ही मदत केली तशी पुढेही करा अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. त्यानंतर हे जे सगळं व्यासपीठ आणि हे सगळं जे डेकोरेशन वगैरे होतं त्यासाठी श्री DK परब आणि त्यांचे सहकारी, त्यानंतर कॅटरिंग सेवा पुरवणारे मुंबईचे श्री प्रकाश दळवी आणि त्यांच्या सहकारी श्रीमती मंदा परब, तसेच या ठिकाणी सर्व निमंत्रित, प्रत्येकाची मी नावं घेत नाहीत, विविध क्षेत्रातील अनेक निमंत्रित आहेत. त्यानंतर विविध खात्याच्या लोकांनी या 2 दिवसामध्ये आम्हाला चांगली मदत केली. पोलीस डिपार्टमेंट असेल, कुडाळची नगर पंचायत असेल, या सगळ्या लोकांनी या कार्यक्रमाच्या पूर्वनियोजनामध्ये फार मोठं सहकार्य केलं. त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. त्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आभार मानतो. विशेषतः उदयजी सामंत यांच्या खात्याच्या MIDCचे जे अधिकारी आहेत त्यांचेही मनापासून आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी सन्माननीय आदरणीय उदयजी सामंतांनी भूमिका इथं मांडली त्यावेळी माझ्याही मनात असं विचार आला की राजकारणाबद्दल आपण एवढा नकारात्मक विचार करता का म्हणे, सकारात्मक विचार केला पाहिजे. हे तुमच्या संबोधनाचं फार मोठं या ठिकाणचं श्रेय असं मला वाटतं. त्यामुळे ही त्यांची भूमिका तळागाळामध्ये विशेषतः मी काल अचानक आम्ही असोसिएशन एक निर्णय घेतला आणि हे सगळं जे इव्हेंट आहे ह्याचं लाईव्ह प्रक्षेपण संपूर्ण
गोव्यात आणि संपूर्ण कोकणात व्हावं म्हणून कोकण साधले बरोबर. काल मी तो विषय फायनल केला आणि ते आलेले आहेत. त्यामुळे उदयजी तुम्ही जे विचार मांडलेले आहेत सकारात्मक आणि रचनात्मक काम करण्याचे, ते संपूर्ण कोकणातही जाणार आहे, गोव्यातही जाणार आहे आणि यूट्यूबच्या माध्यमातून ते देशभरामध्ये जाणार आहे. त्यामुळे त्या सर्व जी सगळी प्रेस मीडिया, प्रिंट मीडिया आहे, समाज माध्यम आहे, त्या सगळ्यांचे नाव घेत नाही, मनापासून आभार मानतो. उदयजी, प्रत्यक्ष तुमचं यूट्यूबमध्ये तुमच्या काही भाषणे मी ऐकत असतो, पण प्रत्यक्ष लाईव्ह असं अगदी जवळून मला बघता आलं आणि ते खूप प्रभावी आहे. त्यामुळे तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो. अशाच प्रकारचा सहवास आम्हाला वारंवार द्या अशी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद. सर्व आपलं उद्योजक आणि मनापासून